मी ॲडव्होकेट इब्राहिम शेख सरांना, ज्येष्ठ विधिज्ञ यांना विनंती करते की त्यांनी ॲडव्होकेट सुधाकर आव्हाड यांचा परिचय करून द्यावा. सर्वच प्रमुख अतिथींचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. ॲडव्होकेट सागर नेवसे सर, अध्यक्ष जन अदालत यांच्या हस्ते सत्कार इथे संपन्न होत आहे. स्मृतिचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन विजय भालेराव सरांचा सत्कार इथे सुभाष वीर सरांच्या हस्ते सत्कार संपन्न होत आहे. मान्यवरांना विनंती करते की कृपया त्यांनी स्थानापन्न व्हावे. मी ॲडव्होकेट इब्राहिम शेख सर, ज्येष्ठ विधिज्ञ यांना विनंती करते की त्यांनी ॲडव्होकेट डॉक्टर सुधाकर आव्हाड यांचा परिचय करून द्यावा. नमस्कार. माननीय ॲडव्होकेट डॉक्टर सुधाकर आव्हाड सर बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवाचे 1998 ते 2003 पर्यंत सदस्य होते. 2002 ते 2003 मध्ये सर चेअरमन होते. 1977 पासून सर लॉ स्टुडंटसाठी क्लासेस घेत आहेत. तसेच JMFC जजेससाठी कोचिंग क्लासेस सर घेत आहेत. जवळपास 1000 स्टुडंट जे आहेत ते आत्ता टॉपचे वकील आहेत, जे सरांचे स्टुडंट आहेत. सरांचे जे क्लासेस आहेत त्या क्लासेसचे जे स्टुडंट आहेत ते जवळपास 600 ते 700 जजेस आहेत, जे वेगवेगळ्या भागामध्ये कार्यरत आहेत. सर सिव्हिल, क्रिमिनल, रेव्हेन्यू आणि कोऑपरेटिव्हमध्ये प्रॅक्टिस करतात. लँड लॉजमध्ये सरांचं स्पेशलायझेशन आहे. लॉ एक्झामिनेशनमध्ये सरांना गोल्ड मेडल मिळालेलं आहे आणि असे हजारो अवॉर्ड्स आत्तापर्यंत सरांना मिळालेले आहेत. लॉ स्टुडंटसाठी कित्येक बुक्स सरांनी लिहिलेले आहेत. त्यामध्ये ड्राफ्ट्समन, लॉ ऑफ नोटिसेस असे हे बुक्स आहेत. तसेच ज्युडिशियली सर्व्हिसेस एक्झामिनेशनसाठी सुद्धा सर बुक्स लिहितात. रिअल इस्टेट डेव्हलपमेंट अँड रेग्युलेशन ॲक्ट या संदर्भात सरांनी बुक्स लिहिलेले आहेत. सर डिस्ट्रिक्ट, हायकोर्ट, सुप्रीम कोर्टात सरांनी कामकाज पाहिलेलं आहे आणि आत्ता देखील सर कामकाज पाहतात. धन्यवाद.
धन्यवाद सर. मी ॲडव्होकेट वैशाली जाधव मॅम यांना विनंती करते की त्यांनी माननीय ॲडव्होकेट प्रमोद बोंबटकर सरांचा परिचय करून द्यावा. ॲडव्होकेट प्रमोद बोंबटकर, मूळचे विदर्भ. नाही आहे, मग नको करू. आज ते येऊ शकले नाही त्यांच्या शेड्यूलमुळे, तर नांदेडकर साहेबांचा परिचय इब्राहिम शेख करतील. थँक्यू. माननीय श्री के.पी. नांदेडकर साहेब, जिल्हा व सत्र न्यायाधीश पुणे. 1988मध्ये साहेब डिस्ट्रिक्ट कोर्ट ऑफ नांदेड येथे त्यांनी वकिलीची सुरुवात केली. 1995मध्ये ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास अँड सिव्हिल जज ज्युनियर डिव्हिजन म्हणून त्यांची अपॉइंटमेंट झाली होती. त्याच्यानंतर जालना डिस्ट्रिक्टमध्ये सर JMFC CJJD म्हणून कामकाज त्यांनी पाहिलेलं आहे. लातूर, पंढरपूर, सोलापूर या वेगवेगळ्या ठिकाणी सरांची अपॉइंटमेंट झालेली होती. यवतमाळ येथे सर CJ सिनियर डिव्हिजन म्हणून त्यांनी कामकाज पाहिले. चेअरमन स्कूल ट्रिब्युनल नवी मुंबई येथे ते कार्यरत होते. औरंगाबाद येथे सरांनी CJ सिनियर डिव्हिजन म्हणून कामकाज पाहिलं. जळगाव येथे ॲडव्होकेट डिस्ट्रिक्ट जज म्हणून सरांनी कामकाज पाहिलं. जालना येथे सर डिस्ट्रिक्ट जज म्हणून कार्यरत होते. मुंबई येथे सरांनी सिटी सिव्हिल कोर्ट अँड ॲडिशनल सेशन जज म्हणून कामकाज पाहिलेलं आहे. आणि आनंदाने सांगावंसं वाटतं की मागील 1 वर्षापासून सर शिवाजीनगर जिल्हा व सत्र न्यायालयाचे इन्चार्ज म्हणून कामकाज पाहत आहेत. सरांबद्दल एक सांगायचं झाल्यास, डायसवर असताना ज्या ज्या वेळेस सरांना वेळ मिळेल त्या त्यावेळेस ते वकिलांना, सरकारी वकिलांना, पक्षकारांना, पोलिसांना सर्वांना मार्गदर्शन करत असतात. सर खूप सॉफ्ट आहेत असं म्हटलं जातं, परंतु पुरावा आला तर सर त्या आरोपीला सोडणार नाही हे देखील तितकंच खरं आहे. एक जी गाजलेली केस होती प्रकाश गोंधळे मर्डर केस म्हणून, त्यामध्ये सरांनी पुरावा आल्यानंतर 9 आरोपींना जन्मठेप दिली होती. ते खूप संपूर्ण महाराष्ट्रात गाजलेलं ती केस होती. आणि ॲडव्होकेट सागर सर, आम्ही देखील सरांसमोर बऱ्याच वेळा कामकाज पाहिलेलं आहे. सरांचं नेचर, स्वभाव आम्ही जवळून पाहिलेलं आहे. धन्यवाद. मी ॲडव्होकेट इब्राहिम शेख सरांना विनंती करते की त्यांनी माननीय रवी शिंगणापूरकर सरांचा परिचय करून द्यावा. माननीय श्री रवी शिंगणापूरकर सर इंजिनियर आहेत. टेल्को कंपनीमध्ये सरांनी ऐच्छिक निवृत्ती घेतली आहे. आणि ही ऐच्छिक निवृत्ती घेण्यामागचं कारण असं की स्वानंद या लहान मुलांच्या शैक्षणिक व आरोग्य विषयात काम करणाऱ्या संस्थेचे प्रमुख म्हणून सर कामकाज पाहत आहेत. सर सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या व्यवस्थापन कमिटीचे सदस्य आहेत आणि आज आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहेत. धन्यवाद. सन्माननीय श्री विजय भालेराव सर IMCC कॉलेजचे सल्लागार आहेत. सल्लागार समितीचे अध्यक्ष आहेत. व्यवसायाने IT कन्सल्टंट आहेत सर. MES चे संचालक आहेत. धन्यवाद. समाजातील तळागाळातील वंचितांना न्याय मिळवून देणारी ही संस्था, संविधानाची चोख अंमलबजावणी करण्यासाठी अविरत काम हेच या संस्थेचे ध्येय.
मी ॲडव्होकेट वैशाली जाधव मॅमना विनंती करते की त्यांनी या चळवळीच्या अग्रस्थानी असलेल्या ॲडव्होकेट सागर नेवसे सर तसेच त्यांच्या खांद्याला खांदा देऊन कार्य करणाऱ्या ॲडव्होकेट सुभाष वीर सरांचा परिचय आपल्याला करून द्यावा. सागर नेवसे सर हे जन अदालत संस्थेचे प्रमुख संस्थापक आणि अध्यक्ष आहेत. तसेच ते श्रीपती शास्त्री रिसर्च इन्स्टिट्यूटचे संचालक आहेत. त्यांच्यावर MESच्या नियामक मंडळावर चे काम करण्याची जबाबदारी आहे. तसेच वकिली क्षेत्रामध्ये काम करण्याबरोबर सामाजिक प्रश्न हातोटीनं सांभाळणं आणि ते सोडवणं, विनामूल्य सोडवणं विशेष म्हणजे हे गेल्या 17 वर्षापासून ही संस्था अध्यक्षांच्या रूपानं काम करत आहे. कुठलाही प्रश्न त्यांच्यापर्यंत आला आणि तो सोडवला गेला नाही असं होत नाही. मग त्याच्या मागे ती पैसे काय मिळतील ही कधीच अपेक्षा नसते आणि कधीच त्यांनी कुणाकडूनही 1 रुपयाही त्या संदर्भात घेतला नाही सामाजिक कामाबद्दल. मी थोडक्यात सुभाष वीर सरांचाही परिचय करून देते. गेले 30 वर्षापासून ते वकिली क्षेत्रात प्रॅक्टिस करतात. तेही असेच सागर नेवसे सरांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात आणि त्यांचंही सामाजिक कार्य महान आहेत. अनेक सामाजिक उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत आणि या कॉन्फरन्सचे ते मुख्य कन्व्हेयर आहेत. धन्यवाद. कश्तियाँ उन्हीं की डूबती है, कश्तियाँ उन्हीं की डूबती है जिनके ईमान डगमगाते हैं, कश्तियाँ उन्हीं की डूबती है जिनके ईमान डगमगाते हैं, जिनके दिल में नेकी होती है उनके आगे मंजिलें भी अपना सर झुकाती है. असेच या दोघांचे कार्य पाहून मला वाटते. आता मी सागर नेवसे सरांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करावे. सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मंचावर उपस्थित माननीय डॉक्टर शालिनी फणसाळकर जोशी मॅडम, ज्या आपण पाहतो की न्यायमूर्ती आहेत, निवृत्त न्यायाधीश आहेत मुंबई उच्च न्यायालयाच्या. KP नांदेडकर साहेब, आमचे सहकारी माझे मित्र ॲडव्होकेट पारिजात पांडे, परंतु त्यांना बार काउन्सिलची एक मीटिंग असल्यामुळे ते आज येऊ शकले नाहीत, परंतु त्यांनी एक त्यांचा मेसेजही पाठवलेला आहे. आपल्या सर्वांचे आदरणीय गुरु ॲडव्होकेट सुधाकर आव्हाड सर, रवी शिंगणापूरकर सर, की जे मॅनेजमेंट काउन्सिलचे मेंबर आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने जवळजवळ 850 कॉलेजचा कारभार कुलगुरू आणि रवी शिंगणापूरकर सर यांची टीम सगळी आत्ता पाहते. आपण वर्तमानपत्रात अनेक वाचत असेल की विद्यार्थी केंद्रित अनेक विषय ते सोडवले जातात. अशा आज आपल्याला लाभलेले रवी शिंगणापूरकर सर, विजय भालेराव सर, जे माझे सहकारीसुद्धा आहेत आणि IMCCचे आत्ता या सल्लागार समितीचे अध्यक्ष आहेत आणि खूप त्यांच्या वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रातलं काम चालतं, ते आज उपस्थित आहेत. तसेच आपण सगळे येतात मोठ्या संख्येने आज उपस्थित आहात. या विषयाचं महत्त्व आपण ओळखून सगळे उपस्थित आहात. मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. स्किल एनहान्समेंट हा विषय आपल्यासाठी खरं तर IQ पद्धतीने नवीन नाही आहे. गेल्या 7-8 वर्षांमध्ये आपण या विषयाबद्दल खूप ऐकतोय. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, मग ती शासनाचं धोरण असेल किंवा सामाजिक संस्थांच्या अनुषंगाने येणारे काही विषय असतील, वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये स्किलची किती गरज आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याचमुळे वकिली हे असं क्षेत्र आहे, कारण न्यायाधीशांना सातत्यानं ट्रेनिंगची एक योजना आखली गेलेली आहे, सातत्यानं ट्रेनिंग होतं. परंतु वकिलांच्या ट्रेनिंगचं काय? आपण महाविद्यालयांमध्ये आपण शिकतो, मुटकोट असतं आपल्याला, आणि आत्ता काही नवीन अभ्यासक्रमात उपक्रम समाविष्ट केलेले आहेत की जे या प्रॅक्टिकल विषयाशी जवळपास जाणारे आहेत. परंतु पुढे जाऊन आपल्याला या सगळ्या याच्यात आत्ता कोरोनाने एक जो धक्का दिला या सगळ्या याच्यामध्ये टेक्निकल विषयातला, की या सगळ्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्पीड वाढलेलं आहे. नवीन जनरेशनचं तर खूप या टेक्नोसावी असल्यामुळे खूप स्पीड या सगळ्या याच्यामध्ये आहे. आणि या अनुषंगानंच एकूण व्यक्तिमत्व विकासामध्ये कशा पद्धतीने आपल्या व्यवसायामध्ये या सगळ्या गोष्टींचा उपयोग होणार आहे, असा सगळा केंद्रबिंदू मारून स्किल एनहान्समेंट या विषयामध्ये काय करता येईल,
आणि मग जन अदालत संस्थेला असं वाटलं की आपण याचं एक डिझाईन करू या सगळ्या याच्यातलं, की छोटे छोटे विषय आपल्याला काही घेता येतील का आणि याची कार्यशाळा घेता येतील का, आणि या कार्यशाळेमध्ये आपल्या सगळ्या ज्येष्ठांचं मार्गदर्शन आपल्याला घेऊन नक्की काय केलं पाहिजे, आमचं प्रेझेंटेशन कसं असलं पाहिजे, आमचा क्लायंट जेव्हा येतो त्यावेळेस आम्ही नक्की क्लायंटशी बोललं पाहिजे का क्लायंटने आम्हाला काही सूचना केल्या पाहिजेत, क्लायंट आपल्याला सांगतो आपण त्याला मध्येच थांबवतो, असं खरंच गरज आहे का, नक्की ऑफिस मॅनेजमेंट कशी हवी आहे, नक्की आम्हाला कॉम्प्युटर आणि लॅपटॉपची गरज कशी असणार आहे, आम्ही मेहरबान कोर्टासमोर जेव्हा हजर राहतो तेव्हा आम्ही नक्की काय समोरचं सगळं आपल्याला ते लक्षात आलं पाहिजे सगळ्या गोष्टी. बऱ्याच वेळा आर्ग्युमेंटची एवढी आवश्यकता असते पण चुकून आपलं आर्ग्युमेंट एवढं तर होत नाही ना, केस लॉजमध्ये नेमकेपणा आपल्याला सांगता येईल का, अशा अनेक अनुषंगाने आपल्याला काय काय करता येईल या सगळ्या याच्यातलं. क्रिटिकल थिंकिंग म्हणजे नक्की काय, थॉट प्रोसेस कशी असली पाहिजे, पोलीस इन्व्हेस्टिगेशन अमुक अमुक पद्धतीने करतील हे लॉजिकली आपल्याला कसा विचार करता येईल, जेणेकरून जर आरोपीच्या बाजूने वकील असतील तर त्या पद्धतीने त्याला मदत होईल, किंवा त्यांनी गुन्हा केला असेल जर प्रॉसिक्युटर असेल तर त्या पद्धतीने त्याला मदत होईल, असे दोन्ही अँगलनी अशा पद्धतीने नक्की काय कशा पद्धतीचा विषय हा पुढे गेला पाहिजे आणि काय काय केलं पाहिजे. मला वाटतं की म्हणूनच आपण या सगळ्या विषयांना प्रॅक्टिस म्हणतो की जी पारंपरिक प्रॅक्टिस आहे, पण याला जोड या सगळ्या स्किल एनहान्समेंटची आवश्यकता आहे आणि सातत्याने करण्याची ही गोष्ट आहे. आणि म्हणून की केवळ आपली ही एक कार्यशाळा झाली, एक कॉन्फरन्स झाली आणि आता आपल्याला सगळं येते असं होणार नाही आहे, कारण ह्या सगळं शिकत अगदी तो प्रॅक्टिकल अनुभव असेल किंवा थेरॉटिकल असेल आणि सगळ्याच्या आपल्या व्यवसायामध्ये भर घालणार आहे. मला असं वाटतं की जन अदालत जवळजवळ 19 वर्ष पूर्ण केलेली आहेत आणि जन अदालत अनेक सामाजिक विषयामध्ये काम केलेलं आहे, अनेकांना पोलीस स्टेशनला न्याय दिलेला आहे आणि अल्प उत्पन्न गटातल्या लोकांना मदत केलेली आहे. आणि मला असं वाटतं की जन अदालत संस्था की एका अर्थाने दिशादर्शक म्हणून गेलेली आहे. मी सहज मागोवा घेतला आता गेल्या 7-8 वर्षामध्ये अनेक छोट्या छोट्या संस्था वकिलांसाठी काम करणाऱ्या उभ्या राहिल्यात आणि त्या अभिमानानं सांगतात की आम्हाला जन अदालतनी एक दिशा दिली, कशा पद्धतीचं काम करायचं आम्हाला लक्षात आलं आणि म्हणून सुद्धा आम्ही तो प्रयत्न करतोय आणि ही खूप आनंदाची गोष्ट या सगळ्यासाठी असणार आहे. ही आपला हा जो विषय आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण सातत्याने वेगवेगळ्या विषयांवरती आपण मदत करणार आहोत. आपल्या दिवसभराच्या याच्यामध्ये गुरुवर्य आदरणीय सुधाकर आव्हाड सर असणार आहेत, कानिटकर सर असणार आहेत, अमोल पटाईत सर असणार आहेत, प्रसाद कुलकर्णी आहेत, किरण वागज आहेत, राम भुजबळ आहेत, अशा अनेक मंडळी या सगळ्या याच्यामध्ये आहेत की ज्यांचा आज चांगल्या पद्धतीने आज प्रॅक्टिस आहे आणि अनेक चांगल्या वेगवेगळ्या पद्धतीने आज त्यांचं प्रेझेंटेशन किंवा अन्य सगळ्या विषयामध्ये कौशल्य आहे आणि याचा सगळा आपल्याला दिवसभरामध्ये आपल्याला अनुभव मिळणार आहे. मला असं वाटतं की IMCCने आपल्याला आम्हाला जे सहकार्य केलं आणि त्यांनी सांगितलं की हा खूप चांगला विषय आहे आणि करिअर गायडन्सला दिशा देणारी IMCC संस्था आहे आणि देशभरातले 7वं रँकिंग असलेली ही संस्था आहे. आणि त्यांनी जेव्हा अशा उपक्रमांना जेव्हा लक्षात आलं की त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला या सगळ्या याच्यामध्ये, मी त्यांचाही आभार मानतो की या सगळ्या याच्यामध्ये त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आहे. आणि मला असं वाटतं की प्रास्ताविकाच्या निमित्तानं मला एवढं सांगणं की ही कार्यशाळा एका अर्थाने सॉफ्ट स्किल विषयामधली दिशा देणारी ठरेल एवढं बोलवतो आणि माझं प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद. धन्यवाद सर. मी माननीय विजय भालेराव सरांना विनंती करते की त्यांनी श्रोत्यांना मार्गदर्शन करावे. नमस्कार. मंचावर बसलेले सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व मान्यवर असंच म्हणायला लागेल, कारण या क्षेत्रात काम करणारी सगळीच मंडळी मान्यवर अशीच म्हणली पाहिजेत, कारण मी तशा अर्थाने त्रयस्थ याच्यामध्ये. मी कुठल्याही प्रकारचं वकील किंवा याच्याशी कधी किंवा रादर कधीच कोर्टाची पायरी न चढलेला माणूस असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. याच्याकडे बघताना माझा दृष्टिकोन खूप वेगळा आहे. आणि आमचे मित्र ॲडव्होकेट सागर नेवसे सरांनी जेव्हा हा विषय सांगितला तेव्हा मी त्यांना म्हटलं अशा गोष्टी खरं तर समाजापुढे सातत्याने यायला पाहिजेत आणि सगळ्यांचंच प्रशिक्षण व्हायला पाहिजे. म्हणजे मी जेव्हा याच्याकडे बघतो मला यातलं काय म्हणतात एलिमेंटरीचं पण नॉलेज याच्यातलं काहीही नाही, पण चांगल्या गोष्टी जर अशा वेगवेगळ्या संघटना आणि या माध्यमातून होत असतील तर त्याला महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचा कायमच पाठिंबा असतो आणि इथून पुढेही असेल.
IMCC ही त्यातली एक आमची महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी 163 वर्षाची परंपरा असलेली सगळ्यात देशातली आपल्या माणसांनी सुरू केलेली ही पहिली संस्था आहे. भारतातली पहिली संस्था आहे की जी भारतीयांनी सुरू केली. अनेक संस्था आपल्या देशात आहेत, आपल्याला माहिती नसतं की ज्या याच्यापेक्षा मोठ्या आहेत, पण त्या इंग्रजांनी किंवा परकीयांनी सुरू केलेल्या आहेत. ही एकमेव संस्था अशी आहे की जी भारतीयांनी आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांनी ही संस्था स्थापन केली. आणि त्याचा उद्देशच हा होता की समाजातील सर्व स्तरातील विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावं आणि तो समाज संबंध पुढे यावा. हाच अजूनही तो वसा जपण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. त्यांचे गुणांगी शतांशी जरी असं आमचं त्याच्यातलं माझं आणि नेवसे सरांचं कदाचित योगदान असेल, पण आमचा तो प्रयत्न आहे आणि म्हणूनच ही संस्था चालू आहे. आपल्याला माहिती आहे देशात अनेक संस्था आहेत की ज्या शिक्षणाचं पवित्र काम करतायत, पण दुर्दैवाने असं म्हणायला लागेल की सगळ्याच पवित्र आहेत की नाही या शब्दाला थोडा वेगळा संदर्भ आहे. कारण पैशासाठी मी हा फक्त काय म्हणू शब्दप्रयोग बदलतोय की आमचा उद्देश किंवा अशा अनेक संस्था आहेत की ज्यांचा उद्देश पैसा मिळवणं हा नाही आहे, तर समाजाला शिक्षण देऊन सशक्त करणं आणि त्यांना त्यांच्या पायावर उभं राहता येईल अशा पद्धतीने त्या विद्यार्थ्याला शिक्षण देणं हा याचा हेतू आहे. आणि असे अनेक सामाजिक उपक्रमाला महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी आणि IMCC तर कायमच सहकार्य लाभेल. इथून पुढे जरी अशा प्रकारचे आपल्याला कार्यक्रम करायचे असतील तरी तुम्ही ते करावेत. आणि नुसतं तुम्ही न करता आमच्या इथले जे विद्यार्थी आहेत त्यांचाही याच्यामध्ये सहभाग करून घ्यावा अशी मला या निमित्ताने सगळ्यांना विनंती करावीशी वाटते. आणि त्या मुलांना पण याच्यातलं थोडंसं नॉलेज जर मिळालं, कारण आमच्याकडं MBA MCA यासारखे कोर्सेस चालतात आणि आजकाल मल्टी टॅलेंटेड एज्युकेशन असल्याशिवाय माणूस पुढे जाऊ शकत नाही हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे याच्यामध्ये कुठे जर असा अंतर्भाव याचा करता आला तर आपण नक्की विचार करावा आणि या मुलांना पण थोडंसं सहभागी करून संधी द्यावी एवढी विनंती करतो. कारण मला माहिती आहे आपण या सगळ्या दिग्गज लोकांचं भाषण ऐकायला उत्सुक आहात, त्यामुळे माझं भाषण संपवतो. धन्यवाद. धन्यवाद सर. मी माननीय रवी शिंगणापूरकर सरांना विनंती करते की त्यांनी आपले विचार व्यक्त करावेत. नमस्कार. खरं तर मी नेहमी असं सुरू केलं की ही सवय लावतो. आजकाल या महिन्यात तर त्याचं भाषण वेगळं आहे, पण नमस्काराला प्रत्युत्तर नमस्कार असतं. कारण आपल्या सगळ्यांना सवय लागली की गुड मॉर्निंग म्हटलं की गुड मॉर्निंग म्हणायचं असतं. पण ठीक आहे, म्हणजे समोर खरं तर खूप मान्यवर आहेत, त्यांना कदाचित ते मी म्हणतो ते योग्य वाटणारही नाही. पण नमस्काराला नमस्कार असं जोरदार उत्तर आलं तरच ते चांगलं असं माझं स्वतःचं मत आहे. नमस्कार. धन्यवाद. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, मी परत सगळ्यांची आता नावं घेत नाही, पण बालेराव सर म्हटले तसे की मंचावर आणि मंचाच्या माझ्यासमोर उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनींनो, जन अदालतच्या बरोबरीनं म्हणजे सागर नेवसेंचा आणि माझा वैयक्तिक परिचय जवळपास 30 वर्षाचा आहे. आणि त्यामुळं सागरबरोबर काम करताना अनेक गोष्टी सागरच्याही जाणवल्यात आणि काय म्हणता येईल, आम्ही दोघंही पॅरलली वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करतो. आणि जन अदालतच्या काही उपक्रमांमध्ये मलाही सहभागी होता आलं आहे यापूर्वी, आणि त्यामुळे जन अदालत काय काम करतं आहे याचा थोडासा परिचय या निमित्तानं आहे. आजचा हा एक वेगळा प्रयोग जन अदालत करतं आहे, स्किल एनहान्समेंट कॉन्फरन्स. अर्थातच या शब्दामध्ये असं आहे की स्किल एनहान्समेंट आहे, म्हणजे स्किल आहे ते वाढवायचं अशीच संकल्पना यामागे आहे. मी जेव्हा या सगळ्याचा विचार करतो तेव्हा माझ्या लक्षात असं येतं की स्किल एनहान्समेंट करण्यासाठी सातत्याने आचरण करावं लागतं. मला 2 चित्रपटांचा या ठिकाणी संदर्भ द्यावा असा वाटतो, कदाचित तो आपल्या लक्षात लवकर लक्षात येईल. स्किल एनहान्समेंट होण्यासाठी काय करायला लागतं. 2 चित्रपट आहेत. एक आहे तो एकदम तद्दन बॉलिवूड चित्रपट आहे, पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, चांदनी चौक टू चायना अशा नावाचा चित्रपट आहे. अक्षय कुमारच्या अभिनीत चित्रपट आहे. मी म्हणाले काय या चित्रपटाचा रेफरन्स सांगतोय. त्या चित्रपटामध्ये जेव्हा तो अक्षय कुमार शेवटी चायनामध्ये जातो आणि त्याचे जे कोणी तिथले खलनायक आहेत त्यांच्यावर त्याला मात करायची आहे, तेव्हा त्याला कुठलं स्किल उपयोगी पडतं तर तो चांदनी चौकामध्ये जेव्हा
कणिक तिंबत असतो, तर त्या कणिक तिंबत असणाऱ्या गोष्टींचा त्याला तिथं उपयोग होतो. खरं तर त्या कणिक तिंबण्याला कंटाळून तो चायनाला गेलेला असतो, पण परिस्थिती लक्षात घ्या की ते स्किल त्याला इथं उपयोगी पडत असतं. अशीच दुसरी गोष्ट आहे जी चित्रपटांमधूनच आपल्याला लक्षात येते. कराटे किड नावाचा चित्रपट आहे आणि त्या कराटे किड नावाच्या चित्रपटात ही अशीच साधारण संदर्भ आहे. त्याला शेवटची स्पर्धा जिंकायची आहे, शेवटचा डाव त्याला काम करायचं आहे आणि तेव्हा त्याला उपयोगी पडणारी कला काय होती, तर त्याला ज्याचं स्किल त्याच्यामध्ये डेव्हलप करायला लावलं होतं त्याच्या गुरूंनी, जॅकी चॅननी, ते होतं जमिनीवर पडलेला कोट उचलणं आणि खुंटीला टांगणं. अतिशय साधी कृती होती. आम्ही चित्रपट बघताना आमच्या लक्षात येत असेल की त्यांनी खरं तर आता त्या किडनी आई सारखं मला काहीतरी त्रास देते म्हणून कंटाळून तो हे फेकलेला असतो कोट, आणि त्या कोटचा उपयोग करून तो जो प्रशिक्षक आहे, गुरु आहे, तो त्याला हे सगळं स्किल शिकवतो. आता यातल्या दोन्हीमधल्या कृती म्हणजे स्किल हे खूप सामान्य कृतीमधनं तयार झालेलं आहे आणि त्यामुळं बऱ्याच वेळेला मला हा सगळा संदर्भ देण्याचं कारण स्किल एन्हान्समेंट असा शब्द आल्यामुळे हे सगळं माझ्या डोक्यात चक्र सुरू झालं की वाटणारी कृती खूप साधी असते, पण त्या कृतीमधनं तुम्ही काहीतरी मोठं काम भविष्यात करू शकता. आणि मग त्या प्रत्यक्ष त्या वेळी जेव्हा तुम्हाला स्किल शिकवलं जातं आहे, तुमच्यामध्ये त्याच्यावर तुमचे संस्कार केले जात आहेत, तेव्हा लक्षात येत नाही की या साध्या कृतीचा काहीतरी मोठा उपयोग आहे. म्हणजे करोनाच्या काळाचा आत्ता उल्लेख झाला. बहुतेक वेळेला आमच्या घरातल्या आया किंवा आज्या या घरामध्ये माणूस आला की पहिल्यांदा शिव्या द्यायला सुरुवात करतात, विशेषतः मुलांना. पहिले बाहेर आत जा आणि पाय धुवून हात धुवून मग ये, किंवा जेवायला हात धुतल्याशिवाय बसू नको. कृती साधी आहे, आम्हाला इरिटेट करणारी आहे, पण करोनामध्ये अचानक जगभर तिचं महत्त्व निर्माण झालं. त्यामुळे ती छोटी कृती असते, छोटं स्किल असतं. त्यामुळे कदाचित आजच्या दिवसभराच्या या चर्चेमध्ये असं वाटण्याची शक्यताही असू शकते की हे काय सांगतायत, हे एवढी साधी तर गोष्ट आहे. पण ती साधी गोष्ट आम्ही सातत्याने केली तरच भविष्यात कधीतरी आम्ही एकदम मोठं जे काम करणार आहोत, माहीत नाही आत्ता काय करणार आहोत, पण जे करणार आहोत त्याच्यामध्ये या कृतीचा उपयोग होऊ शकतो. आणि मला वाटतं एवढंच या निमित्तानं स्मरण करावं असं मला वाटतंय. आणि आपल्यापुढेही माझे विचार व्यक्त केलेत. योग्य का अयोग्य कदाचित या सगळ्या व्यक्ती आज ज्या तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत त्या सांगतील, पण या निमित्तानं मला आपल्यापुढं बोलायची संधी जनअदालतनी आणि IMCCनी हा सगळा चांगला उपक्रम करण्यासाठी सहकार्य केलं आहे. त्यामुळे दोघांचंही अभिनंदन करतो, दोन्ही संस्थांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि मला बोलायची संधी दिल्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. धन्यवाद सर. मी माननीय KP नांदेडकर साहेबांना विनंती करते की त्यांनी मार्गदर्शन करावे. व्यासपीठावर उपस्थित आदरणीय न्यायमूर्ती फणसाळकर जोशी मॅडम, आपले सर्वांचे आदरणीय आव्हाड सर, व्यासपीठावरचे सर्वच सन्माननीय, समोर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय बंधू भगिनींनो, मी शुभप्रभात म्हणतो. खरं म्हटलं तर मला फारसं बोलता येत नाही, दिवसभर फक्त ऐकत राहणे. तुम्हाला असं वाटत असेल की न्यायाधीश फक्त दिवसभर ऐकतात, तसं नसतं. न्यायाधीशांना घरी गेल्यानंतरही ऐकावं लागतं. म्हणजे फक्त ऐकणे आणि ऐकणे हा आमचा उद्योग असतो. आणि जर काही व्यक्त व्हायचं असेल तर ते निकालपत्रांच्या मधून, आदेशांच्या मधून व्यक्त व्हावं हे अपेक्षित असतं. म्हणून मला फारसं बोलता येत नाही. शेख सरांनी असं सांगितलं की कोर्टात काम करताना नांदेडकर साहेब मार्गदर्शन वगैरे करतात, तसं काही नाही. खूपदा असं होतं की इरिटेशन येऊन जातं आणि मग विचारावं असं वाटतं की हे का, हे कशासाठी करतोय आपण, हे सगळं हा उद्योग कशासाठी चालला आहे. काही प्रश्न हे स्वतःच्या मनात
न्यायनिर्णय जर प्रामाणिक हेतूने करायचा असेल ना तर निर्माण झाले पाहिजेत. शुद्ध हेतूने जर काम करायचं असेल की प्रश्न स्वतःच्या मनात निर्माण झाले पाहिजेत. आणि मग जर काही प्रश्न मनात निर्माण झाले तर ते प्रश्न विचारण्याची, समोरच्याला प्रश्न विचारण्याची हिंमतसुद्धा परमेश्वरांनी दिली पाहिजे. तर मग काहीतरी चांगलं निर्माण होईल. मग असं कधी कधी काही प्रश्न विचारावेसे वाटतात, ते प्रश्न बऱ्याचशा मंडळींना आवडत नाहीत, हेही मला माहीत आहे. पण मी म्हणालो ना की काही चांगलं निर्माण करायचं असेल तर ह्या दोन्ही गोष्टी आवश्यक असतात की प्रश्न निर्माण झाले पाहिजेत, प्रश्न विचारले पाहिजेत, प्रश्नांची उत्तरं शोधली पाहिजेत. आणि हे सगळं करताना फक्त हेतू मात्र शुद्ध हवा. त्याच्यामध्ये अप्रामाणिकपणाचा कुठलाही लवलेश नसावा. तर मग हा सगळा व्यवहार जो आहे ना हा खूप चांगला व्यवहार होतो असं मला वाटतं. आजचा हा जो विषय ठेवलेला आहे स्किल एनहान्समेंटचा, आम्ही आत्ता कार्यक्रमाच्या पूर्वी चर्चा करत होतो. सगळ्यात सध्या आमच्या न्यायालयांच्यामध्ये असलेला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की आमच्याकडे आम्ही ई फायलिंग सुरू केलेलं आहे. मला कधी कधी प्रश्न असा निर्माण होतो माझ्यासमोर की भारतातल्या किती लोकांना आजही इंग्रजी भाषेची पूर्ण ओळख आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण ई फायलिंग करायचं असेल तर आपल्याला इंग्रजीशिवाय पर्याय नाही. मुळात प्रश्न असा आहे की भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या किती पक्षकारांना इंग्रजीची ओळख आहे. मग तो जेव्हा पक्षकार वकील साहेबांना काही कागदपत्र द्यायची असतील तर ती कशी द्यायची, ती स्कॅन करणं म्हणजे काय भानगड असते, ईमेल काय असतं, ह्या सगळ्या गोष्टी किंवा अगदी प्रामाणिकपणे सांगतो सुरू झालं आहे मागच्या 10 वर्षामध्ये खूप आम्ही गती घेतली या विषयामध्ये की आम्ही आमचा बोर्ड हा मोबाईलवर अवेलेबल असतो. पक्षकारांना आम्ही SMS तारखा कळवतो, प्रकरणांचे स्टेज. पण इंग्रजीत जर येत नसेल तर तो पक्षकार वाचणार कसा. पण हे आता आपल्याला केलं पाहिजे. याचं कारण असं की जर न्यायालयांच्या रेकॉर्ड रूम्स जर आपण पाहिल्या ना, अत्यंत दयनीय अवस्था आहे. रेकॉर्ड रूम्स कशाला, प्रत्यक्ष काम करणारे आमची काही कोर्ट्स पाहिली तुम्ही, फक्त फाईल फाईल आणि फाईल. त्यात तुम्हाला न्यायाधीश कुठे बसला हा शोधावा लागेल. ही परिस्थिती आहे. मग आपल्याला यावर मार्ग काहीतरी काढावा लागेल का नाही. मग काय मार्ग आहे, हेच की सॉफ्ट कॉपीज तयार करणे आणि ई फायलिंगच्या माध्यमातून रेकॉर्ड रूम कशा रिकाम्या करता येतील याचा विचार करणे. माझ्या मनात हा प्रश्न निर्माण झाला की सर्वांना इंग्रजी येतं का. पण हा प्रश्न सुरुवातीला खरंच निर्माण झाला पाहिजे. तर मग त्याचं आपल्याला पुढे कसं जायचं हे कळेल. आणि मला हेही मान्य आहे की रेकॉर्ड रूम रिकाम्या झाल्या पाहिजेत. म्हणजे आधी प्रश्न निर्माण झाला पाहिजे, आपल्याला ध्येय माहीत आहे, मग मधलं उत्तर कसं शोधायचं. हे उत्तर म्हणजे काय तर स्किल एनहान्समेंट असं मला वाटतं. आपल्याला काय करायचं आहे, कुठे जायचं आहे, ते जाताना आपल्याला कुठल्या मार्गाने जावं लागेल, याचा जर आपल्याला विचार करायचा असेल तर त्याला स्किल एनहान्समेंट म्हणायचं ना. वेगवेगळ्या विषयावर, कायद्यांच्या विषयावर दिवसभर चर्चा होणार आहे. मी पाहिलं न्यायालयात काम करताना कशा पद्धतीने पुराव्याचा विचार करावा, क्रिमिनल ट्रायलचा विचार करावा, सिव्हिल केसेसचा विचार करावा, असे वेगवेगळे विषय स्किल एनहान्समेंट या विषयानं आहेत. या संबंधी चर्चा इथे होणार आहे. परंतु माझ्यासमोरचा जो ज्वलंत प्रश्न आहे की स्किल एनहान्समेंट आज न्यायालयांच्या बाबतीत जर कशाचं गरजेचं असेल तर ई फायलिंगच्या बाबतीत आम्हाला खूप अजून आम्हाला स्वतःला स्किल आमचं एनहान्स केलं पाहिजे असं मला वाटतं. परवाच आणि ह्या विषयाची दररोज चर्चा होते, कारण बरीचशी वकील मंडळी दररोज संपर्कात येतात, तेव्हा हा रोजच प्रश्न असतो की या फाईल अपलोड झाल्या नाहीत, त्या फाईल तुमच्याकडे दिसत नाहीत किंवा सर्व्हरचे प्रॉब्लेम्स असतात. हळूहळू हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतील, म्हणजे आपलं स्किल वाढेल. कारण आताशी NICचं सर्व्हर जे आहे ते आता मला वाटतं पुढे काही दिवसामध्ये क्लाउडला जोडल्या जाणार आहे. आणि मग एकदा ते क्लाउडला जोडल्या गेलं की बरेचसे इंटरनेटचे प्रॉब्लेम हे कमी होतील. आव्हाड सर बोलता सकाळी असं म्हणाले की ई फायलिंगमध्ये मी जे म्हणालो ना की डॉक्युमेंट स्कॅन करून अपलोड करण्यासाठी पक्षकाराला बराचसा खर्च येतो. सरांनी तो चांगला मुद्दा उपस्थित केला. खरं म्हटलं तर खरं सांगू का, आपल्याकडे
आपल्या देशामध्ये आणि आपल्या समाजामध्ये मजबूर माणसाच्या मजबुरीचा जास्तीत जास्त फायदा कसा घ्यायचा हे स्किल कुणालाही शिकवायची गरज नाही. त्या बाबतीत सगळे स्किल्ड आहेत. अगदी कोरोनाच्या काळात पाहिलं आपण की जो जास्तीत जास्त परेशान होता ना, तो जास्तीत जास्त त्याचा खिसा रिकामा झाला. हे वास्तव आहे. आपल्या समाजाचं हे दुर्दैव आहे. खरं म्हटलं तर एखादा डॉक्युमेंट स्कॅन करायला आणि तो अपलोड करायला किती खर्च लागतो हे सगळ्या आपल्या सुशिक्षितांना माहीत आहे. परंतु समोरचा अज्ञानी आहे ना, त्याला इंग्रजीच येत नाही, त्याला स्कॅनिंग काय हेच माहीत नाही. मग एका कागदाला त्याला 100 रुपये मागितले जातात. हा प्रामाणिकपणा आहे का? मला असं वाटतं की स्किल एनहान्स करताना आपल्यातला प्रामाणिकपणा हा वाढवला पाहिजे. नुसतं स्किल वाढवून चालणार नाही. तर जोपर्यंत आपल्यातला प्रामाणिकपणा वाढणार नाही तोपर्यंत रस्ते सापडणार कसे आणि सर्वसामान्य माणसाचं काय होणार? शेवटी विषय खूप गंभीर आहे. स्किल एनहान्समेंटसोबत मी जसं प्रामाणिकपणा जोडला तशा बऱ्याचशा गोष्टी अजून जोडण्याची गरज आहे. हार्डवर्कची गरज आहे. आणि सहज गंमतशीर विषय निघाला म्हणून सांगतो की मी आत्ता सकाळी बोलता बोलता म्हणालो की आर्टिफिशियल इंटेलिजन्स इज ऑलवेज आर्टिफिशियल. सगळ्याच या कृत्रिम गोष्टींच्या मधून सगळंच काही आपल्या मनासारखं होईल अशी अपेक्षा ठेवू नका. कारण सगळी औपचारिकता असते, सगळा कृत्रिमपणा असतो. सच्चेपणा कुठं आहे तो शोधला पाहिजे. मला खूपदा भीती वाटते आर्टिफिशियल इंटेलिजन्सची. आदरणीय न्यायमूर्ती आहेत म्हणून प्रश्न उपस्थित करतो या ठिकाणी. उद्या जर भविष्यात असं झालं तर की वादीने त्याचे सगळे डॉक्युमेंट अपलोड करायचे, त्याची प्लीडिंग अपलोड करायची, त्याचं पुराव्याचं शपथपत्र अपलोड करायचं, प्रतिवादीच्या वकिलांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं अपलोड करायची क्रॉसच्या स्वरूपामध्ये, तेच सगळं प्रतिवादीने करायचं आणि मग कॉम्प्युटरने हे दोन्ही सगळं इव्हॅल्युएट करायचं आणि जजमेंट देऊन टाकायचं. न्यायाधीशाची गरज असेल का? हे शक्य आहे का नाही? मग मला ती भीती वाटते की आर्टिफिशियल इंटेलिजन्स शेवटी खरं सांगू का, या सगळ्या आर्टिफिशियल गोष्टींच्या मागे मॅन बिहाइंड द कॉम्प्युटर हा खूप महत्त्वाचा आहे. शेवटी सगळ्या गोष्टी असतील पण जर माणूस नसेल ना तर कशालाच महत्त्व नाही. शेवटी माणसातलं माणूस पण जपलं पाहिजे. मॅन बिहाइंड द कॉम्प्युटर हा प्रामाणिक असला पाहिजे, त्याचे हेतू शुद्ध असले पाहिजेत. तर मग आपलं स्किल आपोआप वाढेल आणि आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये, खरं म्हटलं तर मला अभिमान वाटतो की मी या भारत मातेमध्ये आणि भारताच्या जमिनीमध्ये जन्माला आलेला आहे. जगामध्ये आज भारताची आन बान शान, मी काही कुठल्याही राजकीय व्यासपीठावर बोलत नाही, मला माहिती आहे, पण भारताचं महत्त्व जगाने मान्य केलेलं आहे. भारतामध्ये तरुणांची संख्या खूप आहे, भारतामध्ये विद्वानांची संख्या खूप आहे, भारतामध्ये कष्टकऱ्यांची संख्या खूप आहे. फक्त भारताने थोडा प्रामाणिकपणा वाढवावा अशी माझी खरोखर मनातून तळमळीने असं मला सांगावं असं वाटतं की भारताने प्रामाणिकपणा स्वतःशी वाढवावा, म्हणजे आपण खरोखर अजून उंच भरारी घेऊ. शेवटी बोलता येत नाही म्हणता मी बरंच बोललो. पण मी सांगितलं ना की हेतू शुद्ध असावा आणि म्हणून शुद्ध हेतूने प्रार्थना करतो. दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. हे संस्कृत भाषेमध्ये सांगतो. सर्वोपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. धन्यवाद. धन्यवाद सर. तुमच्या माझ्यासारख्या सामान्य लोकांची वकिलांशी तोंड ओळख म्हणजे मकरंद अनासपुरेंचा कायद्याचं बोला किंवा तारीख पे तारीख हे असे चित्रपट. पण आजच्या या कॉन्फरन्समुळे विधितज्ञांचे विचार आम्हाला ऐकायला मिळत आहेत. विद्यार्थी, ॲकॅडमिशियन्स आणि लॉयर्स यांच्यातला हा खूप छान समन्वय आहे.
Today we saw the men behind these lawyers. आपल्याला या कार्यक्रमासाठी लाभलेल्या प्रमुख पाहुण्या आहेत माननीय डॉक्टर शालिनी फणसाळकर जोशी मॅडम. मी त्यांना विनंती करते की त्यांनी हवा. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि ह्याच्यावरले प्रेक्षागृहातमधलेही सर्व मान्यवर, मी माझ्या आधीच्या वक्त्यांइतकं छान मराठी बोलू शकत नाही. त्यामुळे मी फक्त एवढंच म्हणू शकते की मी जे जे विचार त्यांनी व्यक्त केले त्या सगळ्यांशी मी जर डायसवर असते तर म्हणलं असतं त्यांच्याबरोबर बेंचमध्ये की आय कन्कर विथ देम, आय रिस्पेक्टफुली ॲग्री विथ देम. पण आता मी थोडं इंग्लिश बोलते कारण इतकं मराठी त्यांच्यासारखं नाही मला बोलता येणार कारण सवय गेली आहे. So my friends, I mean it is really an immense pleasure for me to be amongst you for this conference, especially when it is organized by Jana ADALAT, which works for paralegal services in collaboration with the IMCC. Both of them are doing a really great job in the sense that skill enhancement, no one needs to emphasize on this subject. My association with Jana ADALAT, with the various programs organized by Bar Council also goes long back. This is the second program which I am attending, organized by Jana ADALAT, and I very well know their work. This work is essential, especially for the new entrants in the legal profession, and also for those who have practiced for years together. Because skill enhancement will give you excellence. And as it is always said, excellence and ethics never go out of fashion. They always remain a highest moral values. Because if you have excellence alone, it is not sufficient. You have ethics alone, is not sufficient. Both should work together. And at the same time, they should be accompanied with 3 C's, that is compassion for humanity, compassion for human beings, commitment for the cause which we have undertaken, and also the courage to execute that cause. So if you have these things, then all your skills are achieved, I think. But it is really a matter of great privilege to know that the efforts are being made to ensure that our legal profession achieves this excellence and skills. I feel this generation of legal profession is very fortunate because if you ask me, in our times, we were never having such conferences, such seminars, such workshops. No conscious efforts were as such by organizing such events were being made. We have to learn on the job. Like working only, we have to learn. But I will have to state this, and I would like to make this a point also behind organizing these conferences, that though there were no such conferences, the entire bar used to ensure, bar members, seniors, juniors used to ensure that new entrant is given all the skills which he requires. Just to tell you, when I started practice, give you an example, I had joined one senior, it was a taluka place, and he was working only on civil side. So whatever exposure I could get was only on civil side. But then the rest of the senior members in the bar, they undertook to ensure that I get experience in criminal matters also, in revenue matters also, in other matters also. They used to give me opportunities to argue even for maintenance application because, I was not having that work with my senior. But they used to tell me, you do cross-examination, you argue this matter. Like bail application. I was not knowing how to get bail also and how to execute that bail order. Why I am telling you? Because these are practical things of which we may not be aware in the initial stages unless someone tells us, unless someone guides us, unless someone nurtures and ensure that this member also belongs to, this new entrant belongs to our fraternity, and it is our duty
to ensure that he gets those practical experiences. When one of my senior member in the bar gave me the work of, filing the bail application, and the order was passed, initially I was very happy, but when I saw the order, it was of he is released on PR bond of rupees 10,000 and solvent surety of the said amount. I was not knowing that this is only a bond. I thought that my accused will have to pay this much amount in the court, deposit that amount in the court. And I really felt immediately nervous. How he can pay this much amount in the court? I was not knowing. I came to senior and looking at my face, he said, application rejected. I said, no, but these people will not have this much amount to deposit in the court. He said, no, it is not necessary to deposit, it is merely a bond. What I want to see state is whatever legal knowledge we acquire in the course of 3 years, 5 years, maybe, that is apart compared to what the practical experiences in the court working are. And to that it is necessary to expose, to illustrate these practical experiences for the law practitioners when they come for these workshops and seminars. Nowadays the workload is increased that senior may not have that much time to devote for his juniors. And therefore here they can do it. They can do the, share their experiences. And these experiences are, teaching, enlightening experiences. As I said, when I came to Pune and my first posting, I was saying that it was in Pune for criminal matters, all the criminal matters, and I had never done that. But it was a mutual experience of learning by bench and bar. They used to guide me, I used to learn those tricks and then go forward. But for your generation, that is what I feel, that you are being already trained, or in the course of in-service skill enhancement, in-service training is also of lot of importance, which we give to judges. But a judge is only one part of the one side of the coin, because on another side there are advocates. Unless they are skilled, unless they are trained, the justice may not be achieved as such. And small aspects are there, as I always say. When I was in the Judicial Academy, and one trainee judge who was directly from law college, because we are having that now opportunity. If you are having good academic career, you can directly come to the judgeship. So when she joined and I was teaching them the police custody, magisterial custody, and how it cannot exceed 15 days, and which are the plus and minus points. And one trainee judge innocently asked me, because she had come directly from college, and after passing the MPSC, she has become a judicial officer. So she asked me, Madam, I understand judicial custody and magisterial custody, these many days, everything I got it. But I can understand that in police custody, you could keep the accused at police station. But in magisterial custody, where the accused is to be kept, whether he is to be kept in my home, because I am the magistrate, I am the judicial officer. And then I realized that these are the, things where we have to concentrate. When we think that these are simple things, for me it never occurred, this question. But when she asked me, it was learning for me also. In the next session, I started elaborating on these aspects also, that this is how the things are. So these practical experiences, which today we are learning in our today's conferences, teach you the lessons which you never forget. I will give you one more illustration also. In one of the matter in the High Court, one advocate at the time of mentioning got up and said that he is withdrawing. What he means to say, withdrawing the case. The other side was a junior advocate, very new. For the first time he was appearing before me. And he said, no, madam, I want to argue. I said, but he wants to withdraw. No, madam, I am told that I should argue strongly in this matter. I said, okay, let us hear you. And then he argued well. Then I explained to him that, okay,
I understand your anxiety to argue, and I'm really happy that you want to argue. I have heard you also, and you have argued very well. But what to do? He wants to withdraw the case itself because he has said, I'm filing pursues to withdraw. Now, pursues, this word we have never heard in the legal education. For the first time hearing this, never explained. So, duty of every senior member of the bar also to explain these practicalities to the junior, and we owe that duty to everyone. This is not the duty of only the bar members, but of the bench also. And that's why whenever such programs are there, I make it a point to go there and to enhance upon the, enhancing our practical knowledge as such. And therefore, I must congratulate Jana Adalat and for the work they are doing. It's really commendable because otherwise coming directly to the court from the law, legal education is not going to assist anyone. You will have to face so many hurdles as such. Nowadays, the legal profession has also become more complex. I mean, in the ever-changing society, no profession can remain static, especially the legal profession. Though it has got a glorious history, it has got a glorious future also. Nowadays, it is considered to be the most coveted profession. And it is most, law colleges, nowadays it is difficult to get admission also. So we know what this profession holds the future. But then, to achieve that glorious stage, all the members of the bar, the legal, all the fraternities, have to excel in their practices. And that is not easy as such because, earlier we used to have only the conventional or traditional litigation, which used to be civil suits, maybe for specific performance, because by the time we started, practicing, there were not many mortgage suits also. At the most, specific relief, transfer of property, or partition, Hindu law, or rent act legislation. And criminal ordinary crimes, but now those legal scenario has completely undergone the change. Now we have got, in civil also, we have got so many kinds of litigation. You have got specialized advocates, specialized branches, those who come only for the arbitration, those who go only for the mediation, those who can work only in environmental laws, forest laws, ecological issues, IPR, trademark, corporate governance. I mean, these fields are emerging and they are flourishing also. When we are talking about the crime also, now the digitization, cyber, everything, I mean, the crime has changed its face. The accused is going ahead of us. So we have to learn the tricks of the trade. We have to keep pace with them. Now we are having the new legislations totally, CPC, CRPC, Evidence Act. Whatever CPC we have learned, we must know now the new CPC, though we may not have acquired the expertise in the old CPC also. Because till now we go even for Section 5 of Limitation Act up to the Supreme Court, and still we wait for the law to be crystallized. Prior to that only we are having now new legislations. So every day the new legislation keeps on coming. It may be a 138 of Negotiable Instrument Act, Domestic Violence Act, so many, and POSCO Act. We have to keep abreast of this specialized legislation because unless you achieve some specialization, that is what I normally feels, you shouldn't, I mean, you should create a niche for yourself. There should be some specific, nowadays there is specialization even in the sport laws. I mean, I was surprised, media laws, so many. I mean, just to think of it, and they say that someone was saying to me that in arbitration also there is specialization because now I know it, that government contracts, a particular class of advocates only deal with those arbitration matters. So specialization assumes significance. And as if we don't have any specialized advocate in that area, we get the advocate from Delhi, UP in those areas. So unless you achieve these skills,
along with the skills in the regular practical laws like CPC, CRPC or Evidence Act, it is difficult to, thrive, survive maybe. But, if you want to create a space for yourself, pay attention to this specialization also and learn the skills in that field also along with the practical approach. My friends, the law is, as we always say, it is a jealous mistress. What do we understand by jealous mistress? That law doesn't want your attention to be diverted at all. You should be completely focusing on law and legal profession, because new interpretations are coming, new laws are coming, new judgments are coming. So many judgments, nowadays, because of these legal platforms, all of them are available at the tip of the finger. But unless you know the technology, which is one aspect, because we use the mobile so well, so why not technology? It is equally the same. If we use mobile for our entertainment, then we can use the technology for our enhancing skills also. But then we should be aware of all these legal interpretation, latest interpretation. We cannot say that I was not knowing this updated interpretation of law. We have to keep always studying and hard work, totally devoting to it. Then only to some extent we can say that, yes, I know something, but not everything. While practicing, always remember what the judge looks for. So this is very important. What judge expect from you? As a bar member, if you are filing certain case, and what I want to know exactly, and that should be on your tip of your tongue. Like you are arguing for bail, but you should know how many months, days, accused is in jail. They say that we will take instructions and inform you. If it is in appeal, we will take instruction from the trial court. Not possible. Immediately, if you want the relief, you must know the facts. Facts are the basic thing. Whether you are in trial court, high court, Supreme Court, wherever you may be, you must have the necessary command over the facts. Language, now we are making it in local language also. You may not be fluent in English. It is okay. But the facts are your strength point. So know the facts of your case, remember the facts of your case, make a note of it so that when you are arguing, it becomes easier. You are taking instructions or client is taking instruction. That is what Advocate NEVASE was saying. So we must take instruction. We must elicit information and therefore asking proper questions. Therefore knowing what is exactly case. That is important to grasp the facts, to grasp the controversial points of controversy between the parties. And instead of making the applications for amendment or applications for production of documents at the last stage, if you are already prepared, what will be the case of opposite side also, then those eventualities can be avoided. You can give justice at the earliest stage because expeditious justice is of important. If justice is delayed, it can't be called as justice at all. That is what we agree. Everyone knows it. And therefore, how to achieve this expeditious justice? For that, the advocates, the legal fraternity owes a duty to assist the court. If you take time to take instruction, naturally the matter is going to be adjourned. And therefore, on facts, you must be on a very strong ground. Study them clearly and anticipate what will be the questions of the judge or what will be the questions of the other side in the cross-examination. This art of cross-examination is really, fading away. Earlier, on the basis of cross-examination alone, the case used to be won or lost. Now we are finding very few advocates having this proficiency of asking pertinent questions and eliciting the answers favorable to their party. How to conduct this cross-examination, how to draft pleadings in a precise manner and not pages and pages, bulky set of documents giving to the court and court, or you also not knowing what is of importance, which fact is important out of that.
reciting the judgments, quoting the legal provisions in the pleading is not at all warranted. So we have to know what is to be pleaded, what is not to be pleaded, and what is to be anticipated, which defense the other side will take, which questions the judge will ask me if I have to argument this matter. So this is all the background preparation work, and for that we have to study the law. Legal provision is only maybe a 2-3 lines section maybe, but it's so much. And we have to be aware what is the object of the legislation, how the higher courts have interpreted it to further that object. To be persuasive, persuading the judge, but without being aggressive or argumentative is also a skill. When you are, practicing as an advocate, these skills also matter. Having merit in your case, having knowledge of law, having command over the facts, these are necessary, but on the basis of those things only you may not win the case. How you conduct the case, how you conduct yourself before the court, that also matters. If every time you come up with some new interpretation, with something new and innovative thing, the judge is also very interested to hear you, to know you, to interpret in that angle. I still remember one junior advocate, and as you all of you practicing might be knowing, that Section 5 of Limitation Act applications are so common. Every day we deal with 5 to 10. But the way that advocate argued, after 30 years also in the High Court, I was impressed. What he had done, not on English command, but he has come up with something that was, never brought to our knowledge. And that makes really challenging, not only for you, but it is a fulfilling and satisfying experience for judge also. So legal profession is an exciting intellectual exercise. You come up with some interpretation that may be accepted, it may become a law, and that is something, you cannot get otherwise that satisfaction. So many, IT professionals, so many engineers, nowadays coming to the legal profession, they start practicing. Why? Because this challenge, intellectual curiosity, satisfying intellectual curiosity, doing the social service at the same time, upholding the rule of law, at the same time being of help to your litigant in getting the justice, all these things, lawyers are doing. Every day we come across the cases where the legal cases nowadays are being reported in the newspaper. Previously only the political things or sensational crimes were reported, but now if you come across every day what arguments are being advanced and how the judgment is coming, this is the headline. So many, I don't have to elaborate. So whether it is a terrorist case, whether it is a SEBI case, whether it is a political drama, or whether it is any other, like temple issues also. So we must understand how these niceties are being explored. We have to study the law because it gives you something, satisfaction, fulfilling feeling, sense of fulfillment. And at the same time, keep the sense of humor also in your case alive, because that will make this otherwise drab legal profession an interesting one, and very good instances of humor being, enjoyed in the court by bench and bar. You will find those illustrations in the books also. At the same time, maintain a life and work balance also, because nowadays in law firms, or whether it is a chamber of senior advocate or junior advocate, the working hours are stretching beyond 9. You must have your own life also, personal life. You must have some time for your hobbies also. You must have time for watching good movies also. Just as Shri Shingnapurkar was saying, good movies make you, personality, develop multifaceted. You get so much things, learn from them. So our life should be, full. It should not be only one track. Hard work necessary, but as I said, legal profession can't be pursued without hard work, but at the same time, all these facets of life are also required to be looked into. So when we are talking of the today's conference where all the senior
advocates, members of the bar will be guiding you, giving you the practical tips of CPC, Evidence Act or other aspects. Remember these practical aspects also. And I'm sure you will flourish in the legal profession like nothing. My all the best wishes to this conference and also to all of those who are attending and to all those who are the members of legal profession. I'm thankful to the organization for inviting me, and this I always take this as my duty, so giving me an opportunity to discharge my duty. Thanks a lot. Thank you so much, ma'am. Indeed, compassion, commitment, and courage are the 3 C's to enhance one's personality and achieve the goals that are set. Thank you once again. सांगतेपूर्वी ॲडव्होकेट प्रमोद बोंबटकर सर आता इथे उपस्थित आहेत. मी ॲडव्होकेट सागर नेवसे सरांना विनंती करते की त्यांनी सरांचे स्वागत करावे. सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ हे देऊन सागर सरांनी बोंबटकर सरांचे स्वागत करावे. MES IMCC व जन अदालत यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित स्किल एन्हान्समेंट कॉन्फरन्सच्या पहिल्या सत्राची सांगता इथे होत आहे. उद्घाटन प्रसंगी डॉक्टर शालिनी फणसाळकर जोशी मॅम यांनी प्रमुख अतिथीपद स्वीकारले व बहुमूल्य मार्गदर्शन केले म्हणून मी कृतज्ञता व्यक्त करते. माननीय श्री KP नांदेडकर सरांनी आमच्या विनंतीला मान देऊन कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली म्हणून मी आभारी आहे. ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट सुधाकर आव्हाड सर आपल्या सततच्या मार्गदर्शनाबद्दल मी मनपूर्वक आभारी आहे. माननीय श्री रवी शिंगणापूरकर सर वेळात वेळ काढून आपण आल्याबद्दल धन्यवाद. कॉलेज ॲडवायझरी कमिटीचे अध्यक्ष श्रीयुत विजय भालेराव सरांच्या अविरत मार्गदर्शनामुळे IMCC नव्या क्षेत्रांमध्ये आपली यशस्वी घोडदौड करत आहे. सर आपला सपोर्ट असाच आम्हाला लाभू द्या. 2021 सालापासून जन अदालत व IMCC यांचा स्नेह आहे. सागर नेवसे सर व सुभाष वीर सरांबरोबर पुढेही असेच ऋणानुबंध राहावेत. IMCCचे संचालक डॉक्टर संतोष देशपांडे सरांच्या नेतृत्वाखाली MES IMCCने नुकतेच NACचे A+ असे मानांकन गाठले. त्यांच्याच द्रष्टेपणामुळे IMCCला समाज जोडणीमध्येही सहभाग घेता येतो. ही वाटचाल अशीच सुरू राहावी. जन अदालतचे कार्यकर्ते व MES IMCCचे सर्व स्टाफ मेंबर्स यांचेही आभार. ऑडिटोरियम ऑथॉरिटी, श्रीयुत कुंटे सर, तंत्रसहाय्यक, विद्यार्थी स्वयंसेवक सर्वांचेच धन्यवाद. अनावधानाने कोणाचे नाव राहिल्यास क्षमस्व. कार्यक्रमाचे पहिले सत्र संपन्न झाले असे मी जाहीर करते. मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी कृपया पुढील खुर्च्यांवर स्थानापन्न व्हावे. या सत्राची सांगता इथे होत आहे. पुढील सूत्रे मी सुभाषवीर सरांना सुपूर्द करते आणि मी डॉक्टर हर्षदा राऊत आपली रजा घेते. धन्यवाद. मध्ये चालू करतोय. मी आपणा सर्वांना जन अदालत या संस्थेच्या वतीने विनंती करतो की आपण आपल्या जागेवर जर बसून घेतलं तर आपल्याला पुढच्याही काही गोष्टी आपल्या वकिली क्षेत्रातल्या की ज्या छोट्या आहेत परंतु त्या चांगल्या रीतीने आपल्याला समजल्या जातील आणि त्याचा उपयोग आपण आपल्या वकिली क्षेत्रामध्ये चांगल्यापैकी करू शकू. तरी मी सर्व वकील बंधू आणि भगिनींना जन अदालततर्फे नम्र विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हावं, जागा सोडू नये.
करतो की आपण आपल्या स्थानावरती स्थानपन्न व्हावं, म्हणजे आपल्याला पहिल्या सत्राचं सुरुवात करून आपल्या मौल्यवान मार्गदर्शनाचा लाभ घेता येईल. मी सर्वांना विनंती करतो, पहिल्या सत्राचे जे वक्ते आहेत ते वक्ते ॲडव्होकेट प्रसाद कुलकर्णी सरांना मी विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं. त्यानंतर मी भुजबळ सर, राम भुजबळ सरांना या ठिकाणी विनंती करतो की आपण या पहिल्या सत्रामधले वक्ते आहात, आपणही मंचावर येण्याची कृपा करावी. त्यानंतर बसा सर, बसा बसा बसा. हा पण यांनी तुम्ही राम भुजबळ सांगितले पहिल्या सत्रात, इथं पट्टा हेच आहेत ना, भुजबळ नाही आहे इथं, हे तीनच आहेत. मी आता त्यासाठी विचारलं थोडी तुमचं आहे ना इथे. टेन्शन नका घेऊ, टेन्शन नका घेऊ. पहिल्या सत्राला वक्ते म्हणून ॲडव्होकेट प्रसाद कुलकर्णी या ठिकाणी हजर झालेले आहेत. त्यानंतर ज्येष्ठ विधिज्ञ माननीय ॲडव्होकेट अमोल पटाईत सरांना मी विनंती करतो की त्यांनीही मंचावरती उपस्थित राहावं आणि आपलं मार्गदर्शन आमच्या वकील बंधू आणि भगिनींना द्यावं. माननीय अमोल पटाईत सर. या सत्रामध्ये तिसरे वक्ते हे मुंबई हायकोर्टाचे ज्येष्ठ विधिज्ञ उदय वारुंजीकर सर आपल्याला संबोधित करणार, प्रत्यक्ष करणार होते, परंतु काही कारणास्तव ते आपल्याला व्हिडिओ कॉन्फरन्सवरती त्यांचं मनोगत व्यक्त करतील. माननीय पटाईत सर या ठिकाणी असतील तर त्यांनी स्टेजवरती मंचावरती यावं. आजचे विशेष निमंत्रित म्हणून या ठिकाणी परदेशी सर होते. माननीय परदेशी सरांनी विशेष निमंत्रित म्हणून मंचावर येण्याची कृपा करावी. मी त्यांना जन अदालत संस्थेतर्फे विनंती करतो की परदेशी सरांनी या ठिकाणी उपस्थित व्हावं. अल्टरनेट कोणाला बोंबटकरांना येत आहेत का? ते दोघं असतात ना निमंत्रित, विशेष त्याची नावं दिली आहेत ना, विशेष निमंत्रित. तुम्हाला एक फाईल दिली ना मी सकाळी, त्याच्यात इतकं विशेष परदेशी नाहीत ना. नाही प्रताप परदेशी. या ठिकाणी आमच्या पुणे बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष BPN पाटोळे सर जर असतील तर त्यांनी विशेष निमंत्रित म्हणून मंचावर येण्याची कृपा करावी, मी अशी त्यांना विनंती करतो. आजच्या वक्त्यांचा परिचय माझ्या सहकारी निलिमा चव्हाण या करतील. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या वक्त्यांचा परिचय करून द्यावा. थँक्यू सर. आजच्या आपल्या पहिल्या चर्चासत्राला लाभलेले वक्ते आहेत. सुरुवातीला मी
माननीय ॲडव्होकेट प्रसाद कुलकर्णी सरांचा परिचय करून देते. सरांनी SP कॉलेजमधून BComची पदवी प्राप्त केली आहे. तसेच 2003 साली सरांनी सिम्बॉयसिस लॉ कॉलेजमधून लॉची पदवी प्राप्त केली आहे. सुरुवातीपासूनच प्रॅक्टिसची आवड असल्यामुळे सरांनी 2009 सालापासून इंडिपेंडंट क्रिमिनल प्रॅक्टिस सुरू केलेली आहे. सरांचे आजोबासुद्धा लॉयर होते. सरांचे वडील पण विधीची पदवी प्राप्त केलेले आहे. त्यामुळे सरांना सुरुवातीपासूनच कायद्याचे ज्ञान आणि आवड आहे. सरांनी विविध लॉ फर्ममध्ये विधी सल्लागार म्हणून आहेत. तसेच सरांनी वेगवेगळ्या कॉलेजमध्ये सरांना गेस्ट लेक्चरर म्हणून बोलवले जाते. सरांना क्रिमिनल क्षेत्राची खूप आवड असल्यामुळे आणि त्याचा गाढा अभ्यास असल्यामुळे सरांनी क्रिमिनल प्रॅक्टिस खूप उत्तम पद्धतीने करत आहेत आणि आज पुण्यातले नामवंत क्रिमिनल प्रॅक्टिशनर म्हणून सर ओळखले जातात. आपणा सर्वांना माहितीच आहे. त्याचबरोबर सरांना समाजकार्याचीही आवड आहे आणि त्यासाठी सर लीगल एडच्या माध्यमातून विविध गरजू व्यक्तींनासुद्धा मदत करतात, कायदेशीर मदत करतात, क्रिमिनल अडचणी सोडवतात. अशा बहुआयामी व्यक्तिमत्व असलेले आदरणीय प्रसाद कुलकर्णी सर आपल्याला वक्ते म्हणून लाभलेले आहेत. त्यांचा परिचय त्यांच्या मार्गदर्शनातून ते आपल्याला करून देतीलच. मी थोडक्यात त्यांचा परिचय करून दिला आणि त्यांचं स्वागत करते. थँक्यू सर. तसंच मी या ठिकाणी ॲडव्होकेट प्रसाद कुलकर्णी सरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मार्गदर्शन आमच्या वकील बंधू भगिनींना करावं. माननीय प्रसाद कुलकर्णी सर. थोडा कार्यक्रमात बदल करतो. सरांचं मार्गदर्शन आपण थोडंसं थांबू. त्यापूर्वी आज या कार्यक्रमाला लाभलेले तज्ज्ञ म्हणून ज्यांचा समावेश आज आपण मंचावर केलेला आहे त्याच्यामध्ये प्रसाद कुलकर्णी सरांचा आपण सत्कार करूया. सागर नेवसे सर जन अदालतचे संस्थापक अध्यक्ष यांनी प्रसाद कुलकर्णी सरांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय प्रसाद कुलकर्णी सर. तुम्ही करा. यानंतर ज्येष्ठ विधिज्ञ की जे तरुणांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करू शकतात, ज्यांनी आपली एक ओळख एक ठसा आपल्या जिल्हा न्यायामध्ये तयार केलेला आहे, असे आमचे श्री अमोल पटाईदार सर यांचा सत्कार माझे सहकारी इब्राहिम शेख यांना मी करण्याची विनंती करतो. माननीय पटाईदार सर. यानंतर आपण पहिल्या सत्राला सुरुवात करतो. ॲडव्होकेट प्रसाद कुलकर्णी सर यांनी मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. बारचे आदरणीय सिनियर मेंबर्स, माझे मित्र, कलिग्स, सगळ्यांना नमस्कार. सुरुवातीला नेवसे साहेबांनी सांगितलं की तुम्हाला बोलायचं इथं फार वेळ नाही आहे. मी मनात म्हटलं फार वेळ का नाही आहे, पण आता सगळी लोकं बघतात तो वेळही खूप असं वाटायला लागलं आहे मला. आता यात मार्गदर्शन खरं तर मी करू शकत नाही मी, कारण शिकतो आहे अजून. बिकॉज I guess only two professions, like if you are a doctor and if you are a lawyer, they are called that they are practitioners. बाकी कुठल्या प्रोफेशनमध्ये जर नसतं. याचा एक लायटर नोटवर जोक आहे, तो अगदी म्हणजे साधा सांगतो आपलं,
की त्याला प्रॅक्टिस का म्हणतात. तर तुम्ही एखादं बेल ॲप्लिकेशन आणि म्हणतात आहे ऑर्डर विल कम इन माय फेवर. ज्यावेळेला आपण वाचतो निकाल तो रिजेक्ट झालेला असतो आणि आपले सगळे मुद्दे उलटे केलेले असतात. परत आपण मनात म्हणतो पुढच्या वेळेला हे आर्ग्यू नाही करणार बाबा काही झालं तरी, ॲप्लिकेशन रिजेक्ट होतं. सो इट इज अ प्रोसिजर वेअर एव्हरी डे वी कीप ऑन लर्निंग. वी कॅनॉट से एव्हर मेक अ स्टेटमेंट दॅट येस आय एम कॉन्व्हर्जंट विथ द प्रोव्हिजन्स ऑफ लॉ. मी आता हे बोलत असतानाही कदाचित सुप्रीम कोर्टचे एखादे जज घरात बसून आता डिक्टेशन देत असतील आणि एखादा नवीन कायदा नवीन प्रिसिडेंट आता स्थापन होत असेल. सो इट इज अ कंटिन्युअस प्रोसेस वेर इन वी हॅव टू कीप लर्निंग. बट keeping in mind what our illuminaries have told or taught us, there are basic things which we are required to follow, the basic platform which we cannot ignore, and it is common to all. First of all, law is the only degree, this is what I make a personal statement, law is the only degree which can be obtained without much efforts, but your actual hard work starts the day you obtain the degree, that is practice. मी स्वतः LLB केलं आणि ज्यावेळेला कोर्टात आलो त्याला असं वाटायचं नाही एवढी एवढी पुस्तकं वाचलेली आहेत, हे सेक्शन आहेत, ह्याच्यात एवढे सेक्शन मला माहिती आहेत. ते कोर्टात त्याला असं वाटायचं की याला कॉलेज चुकलं होतं का सिलेबस चुकला होता, दुसरेचकडे आलो आहे आपण कुठेतरी. इट इज कम्प्लिटली अ डिफरंट वर्ल्ड, ॲब्सोल्युटली डिफरंट वर्ल्ड. म्हणजे आय हॅव सीन पीपल, म्हणजे सिव्हिल प्रॅक्टिशनर्स असतात ते दुपारी एक्झिबिट 5ची वेळ असते, एका बाजूला प्लेंटिफ करणं तडतडीनं सांगत असतात की एक्झिबिट 5 आलाव का झाला पाहिजे, आणि आयडेंटिकल फॅक्ट्सवर 5 मिनिटांनी डिपेंडंटकडनं सांगतात की साहेब एक्झिबिट 5ला दमच नाही अजिबात, काय मेंटेनेबलच नाही ते. त्यालाही खूप धैर्य लागतं, अभ्यास लागतो. त्यामुळे तो सुरुवात तुम्ही कुठं करायची, ॲट स्क्रॅप लेवल. वॉट दॅट इज प्रिपरेशन ऑफ एनी केस. फर्स्ट ऑफ ऑल मी स्वतः हे करतो, म्हणजे आय सजेस्ट की क्रॉस एक्झामिनेशन जी आपण आर्ट डेव्हलप करायची, इट्स एन आर्ट, यू कीप ऑन डेव्हलपिंग एव्हरी टाईम. त्यातही तुम्ही दरवेळेला ठरवता की पुढच्याला हा प्रश्न विचारायचा का नाही विचारायचा, कधी विचारायचा, कसा विचारायचा. त्यामुळं तुमची बेसिक तयारी असते ना ती तुमच्या क्लायंटपासून सुरू करायची. स्टार्ट क्रॉस एक्झामिनिंग युअर क्लायंट इट सेल्फ. का? बिकॉज दे आर रिलेक्टंट टू गिव्ह इन्फॉर्मेशन. सांगतात ते बट दे आर रिलेक्टंट. दुसरी गोष्ट, दे डझंट हॅव ऑर डोंट हॅव एनी नॉलेज ऑफ लॉ. त्यामुळं कुठल्या गोष्टीला एव्हिडेन्शियरी व्हॅल्यू असते, क्रेडिबिलिटी असते, हे त्यांना माहीत नसतं. हे तुम्ही त्यांच्याकडनं एक्स्ट्रॅक्ट करायचं असतं. बिकॉज अनलेस अँड अंटिल यू आर द मास्टर ऑफ द फॅक्ट ऑफ युअर ओन केस, इट वोंट मेक एनी सेन्स बाय कंडक्टिंग द सेड केस. तुम्हाला सगळ्या फॅक्ट्स A to Z माहीत पाहिजेत. सेकंड ॲस्पेक्ट, द लॉ विच इज ॲप्लिकेबल टू द सेड फॅक्ट, दॅट इज व्हेरी मच इम्पॉर्टंट. की बाबा आता मी ह्या फॅक्ट्सवर प्लीड करतो, इफ आय एम फायलिंग ए क्रिमिनल केस ऑर एनी सिव्हिल केस, वेदर इट विल स्टँड ऑन इट्स ओन फुटिंग बेस्ड अपॉन द पोझिशन ऑफ लॉ, दॅट इज ऑल्सो इम्पॉर्टंट. बिकॉज लेजिस्लेचर हॅज नॉट शोन एनी फेथ इन एनी ऑफ द लॉयर्स. म्हणून तर ते ऑर्डर 7 रूल 11 आहे की समोरचा सूड दाखल करतो, मितनं 7-11चा अर्ज करतो, सूड डिसमिस होतो. मग ती प्रोव्हिजन त्यांना माहीत नव्हती असं आहे का? ऑब्व्हियसली माहीत होती. क्रिमिनल लॉमध्ये गेला तर डिस्चार्जची प्रोव्हिजन असते. वाय वेन दॅट पर्सन इज ऑलरेडी चार्ज विथ अ पर्टिक्युलर ऑफेन्स, वाय देर शुड हॅड टू बी अ प्रोव्हिजन ऑफ डिस्चार्ज? Because the set of facts doesn't constitute a offense. At that stage it is considered that the case is not tenable to be continued, hence the accused is discharged. हे कधी कळतं आपल्याला? वेन वी स्टार्ट ॲट द स्क्रॅप, सुरुवातीला अगदी ज्या वेळेला आपण फॅक्ट्सचा अभ्यास करतो, त्या कायद्याचा अभ्यास करतो की हा कायदा लागणार आहे का, ह्याला लागू होणार आहे का, आणि याचे रिपरकेशन्स काय असणार आहेत. बिकॉज देर आर एन नंबर ऑफ थिंग्स विच आर रिक्वायर्ड टू बी कन्सिडर्ड. आता तर फायलिंग केलं आहे. द बेसिक डिफिकल्टी इन फायलिंग राईट नाव इज, आय एम नॉट टॉकिंग अबाउट द टेक्निकल ग्लिच. ते आपल्याला शिकावंच लागणार आहे. म्हणजे ते काय सुरुवातीला व्हॉट्सॲपही नव्हतं, इंटरनेट नव्हतं, मोबाईल होते, साधे फोन होते, टचस्क्रीनचे फोन आले, शिकत गेलो आपण. नुसतं हे की फायलिंग करताना एखादी गोष्ट, म्हणजे आता लाईक एक्झिबिट 5 असेल किंवा आमचे बिल ॲप्लिकेशन्स असतील, क्रिमिनल रिव्हिजन असेल, दीज ॲप्लिकेशन्स आर बेस्ड ओनली ऑन डॉक्युमेंट्स. जो डॉक्युमेंट स्क्रीनवर माझ्यासमोर दिसतोय, व्हॉट इज द एव्हिडेन्शियरी व्हॅल्यू ऑफ दॅट डॉक्युमेंट, त्याची क्रेडिबिलिटी काय आहे. आधीच्या वेळेला ज्यावेळेला फिजिकल फायलिंग होतं त्यावेळेला मी दस्त उघडून दाखवू शकायचो की साहेब द डॉक्युमेंट अपॉन विच दे रिलाईंग इट इज अ फोटो कॉपी, वी डोंट नो वेदर द ओरिजिनल इज इन टू एक्झिस्टन्स ऑर नॉट. आता फायलिंगला तर ते प्रॅक्टिकली इम्पॉसिबल आहे. हाऊ डू यू गेस इट? एक तर बाहेरनं कुठनं तरी, मी स्वतःच्या ऑफिसमध्ये फायलिंग करत नाही, ते लोक आहेत क्लर्क लोक, त्यांच्याकडे नेऊन डॉक्युमेंट आपटले की ते रात्रभर स्कॅन करतात आणि सकाळी ते लोड करतात. आता त्याची काय क्रेडिबिलिटी राहते, गॉड नोज. बट it may happen at times the judge may ask you as a lawyer that this document exhibit 5 you are relying upon, document exhibit A you are relying upon, whether that original is with you, that fact should be known to you. हे तुम्ही कोणाकडनं करू शकता? तुमच्या क्लायंटकडनं. त्यामुळे सुरुवात ज्यावेळेला कुठल्याही केसची सुरुवात करतात तेव्हा प्रिपरेशन ऑफ वर्क काय असतं? गॅदरिंग ऑफ डॉक्युमेंट्स अँड गॅदरिंग ऑफ द फॅक्ट्स.
ते सगळ्या फॅक्ट्स तुम्ही गोळा करून तुम्हाला माहीत पाहिजे, तरच वी कॅन कम टू ए कन्क्लुजन दॅट वेदर दिस पर्टिक्युलर सूट कॅन बी टेनेबल, वेदर ए क्रिमिनल केस कॅन बी फाईल्ड इन सच सर्कमस्टान्सेस बेस्ड अपॉन दोज फॅक्ट्स, अँड वेदर इट विल सर्वाईव्ह or it won't survive. So preparation is very much important. Secondly, you cannot ever say that I was not conversant with the provisions of law. You have to be, when you are standing before the court, it is expected that at least you should be conversant with the provisions of law. याच्यावर एक विनोद सांगतो तुम्हाला. एक अपील, एक लॉयर आर्ग्यू करत असतात, बराच वेळ पोट तिडकीनं आर्ग्यू करतात जज वरनं म्हणत असतात यू डोंट हॅव एनी केस. शेवटी ते चिडून म्हणतात, मिस्टर डोंट यू अंडरस्टँड ॲज अ लॉयर यू डोंट हॅव ए केस, कांट यू टेल यू क्लायंट. तो म्हणतो क्लायंटला मी खूप वेळा हे सांगितलं, पण त्यांना तुमच्याच तोंडून ऐकायचं होतं की यू डोंट हॅव ए केस. सो हा एक डायलेमा असतो ॲट टाइम्स की वेन शेवटी काय कुठल्या तरी एका बाजूने निकाल होतो, मग दुसरी बाजू चुकीची ठरते का? तर तसं नाही. इट डिपेंड्स अपॉन हाऊ द केस इज पुट अप, बेस्ड अपॉन व्हॉट मटेरियल इट इज पुट अप, आणि तुम्ही काय गोष्टी देता आणि काय गोष्टी कोर्टापुढे ठेवता, बेस्ड अपॉन दॅट त्या सगळ्या गोष्टी रिलाय होतात. सो माझं आपल्याला बेसिक सांगणं असं आहे की फॅक्ट्सवर तुम्ही मास्टरी केली पाहिजे. त्याच्यानंतर त्यावेळेसला जे लागणारे कायदे आहेत त्याचा चांगला अभ्यास, सखोल अभ्यास केला पाहिजे, आणि त्याच्यानंतरच पुढे जाऊन कुठलीही केस कंडक्ट केली पाहिजे. आता आज फार नाही बोलत मी, एक तर सगळे दिग्गज लोक आहेत त्यामुळे थोडं मेंटल प्रेशर पण आहे बोलण्याच्या बाबतीत. स्टील आय हॅव मेड अप माय अटेम्प्ट अँड आय एम रिअली थँकफुल टू जन अदालत अँड IMCC की दे गेव मी अन अपॉर्च्युनिटी टू स्पीक हिअर टू शेअर माय थॉट्स विथ यू. आय होप दॅट एव्हरीवन belonging to this profession will continue in this profession. Best of luck. Thanks a lot. Good day. धन्यवाद. कुलकर्णी सर, आपण आपल्या जीवनामध्ये वकिली क्षेत्रात काम करताना आमच्या नियोजित वकिलांनी आपला बेल ॲप्लिकेशन असेल, इंटेरियम असेल, अशा वेळेला आपण कुठल्या पद्धतीची माहिती संबंधितांकडून घ्यायची, ती कशी मेहरबान कोर्टापुढं पुटअप करायची, याचं चांगल्यापैकी मार्गदर्शन केलं. मी त्यांना धन्यवाद देतो. आणि पुढचे जे काही आपले मार्गदर्शक वक्ते आहेत, माननीय अमोल पटाईदार सरांना मी या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी आपला विषय आमच्या वकील वर्गापुढं मांडावा. माननीय पटाईदार सर. हां, सरांचा परिचय माननीय निलिमा चव्हाण मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करतो. निलिमा चव्हाण मॅडम यांनी परिचय करावा. थँक्यू सर. आजच्या चर्चासत्राला लाभलेले आपले दुसरे वक्ते माननीय ॲडव्होकेट अमोल पटाईत सर. सरांनी 1996मध्ये आपल्या पुण्यात प्रसिद्ध असलेल्या ILS लॉ कॉलेजमधनं कायद्याची पदवी प्राप्त केलेली आहे. सरांनी सिव्हिल आर्बिट्रेशन, DRT, कोऑपरेटिव्ह, कन्व्हेन्सिंग अशा विविध क्षेत्रामध्ये सर प्रॅक्टिस करतात. सर PCMC आणि कॉस्मॉस बँक ह्यांच्या पॅनलवरती सल्लागार म्हणून सर नियुक्त झालेले आहेत. सरांचे वडील ही प्रसिद्ध सिव्हिल लॉयर होते. बाळ कडू घेऊन जन्माला आलेले असले तरी पण सर स्वतः मेहनतीने आणि अभ्यासाने सरांचं व्यक्तिमत्व घडवलेलं आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. सरांच्या कायद्याविषयी असलेलं ज्ञान आणि त्यांचे प्रभावी व्यक्तिमत्वाबरोबरच त्यांचा खडा आवाज ह्यामुळे सर जेव्हा जज साहेबांसमोर आर्ग्युमेंटला उभे राहतात तेव्हा आम्ही बघितलं आहे की साहेब पण प्रभावी होतात. तसेच मार्गदर्शन करताना आपण सर्वही आज प्रभावित होणारच आहोत, ह्याचा अनुभव आपल्याला थोड्या वेळातच येईल. अशा बहुआयामी व्यक्तिमत्व असलेल्या श्री माननीय अमोल पटाईत सरांना मी आता मार्गदर्शन करण्यासाठी आमंत्रित करते. थँक्यू सर. नमस्कार. मी वक्ता नाही, मी एक वकील आहे. कोर्टात आर्ग्युमेंट करणं हे माझं काम आहे. कोर्टातल्या आर्ग्युमेंटसाठी तयारी करणं हा माझा एका कामाचा भाग आहे. आणि त्या अंगानेच फक्त आपलं कौशल्य वाढ कशी करावी
हा टॉपिक असल्यामुळे मी सागर सरांना आज मी येतो असं मी सांगितलं. माझा जो आत्ता परिचय करून दिला त्यामुळे मला अतिशय संकोचल्यासारखं झालं. मी तुमच्यासारखा साधा माणूस, साधा वकील आहे. ज्येष्ठ वकील माझ्यासमोर आहेत, पाटील सर आहेत, आव्हाड सर आहेत, बोंबटकर सर आहेत, जे मला कॉलेजला सुद्धा पुढे होते, सिनियर होते मला. त्यांच्यासमोर मी काय बोलावं हा खरं प्रश्न आहे माझ्यासमोर. मी फक्त माझे अनुभव सांगू शकतो, एवढं मी आपल्याला शेअर करू शकतो, एवढं आपल्याला सांगतो. रिसेंटलीच मी केस दाखल केली, ती म्हणजे एका मूर्तीनी दावा दाखल केला मानवाविरुद्ध, एका ट्रस्ट विरुद्ध. तो दावा आत्ता चालू आहे आणि त्या दाव्याची प्रिपरेशन मी कशी केली, त्याच्यातनं मी स्वतःला कसं कौशल्य वाढवलं, तो मला अनुभव आपल्याला सांगायला अतिशय आवडेल. एक मूर्ती, आपण एक देव समोर पाहिला की खरं सांगायचं तर आपल्या हिंदू कल्पनेनुसार मूर्ती ही एक देव हा खरं सांगायचं तर निराकार आहे, त्याला आकार नाही. पण सर्वसामान्यांनी माथा टेकण्यासाठी एक मूर्ती सुरू झाली आणि मूर्तीपूजा इव्हॉल्व झाली. मूर्तीला सुद्धा एक कॅरेक्टर, लिगल कॅरेक्टर दिलं गेलं आणि तसे खूप केस लॉज हे निर्माण झाले. एक रामलल्लाचं, आत्ताचं शबरीमला, अय्यप्पाचं अशी लँडमार्क जजमेंट आली आणि तिथपासून सुरुवात सुरू झाली. देव मानवावर दावा दाखल करतो कारण देवाची प्रॉपर्टी मानवांनी घेतली, युसुफ्रुक्ट केली, अशा स्वरूपाची तक्रार. आणि ती बिल्डरकडे गेली ही तक्रार, आणि ही तक्रार देव करतोय, मूर्ती करतीये. मग मूर्तीला दावा करता येतो का, इथपासून सुरुवात होते. आणि मग मूर्ती कधी आली, मूर्तीचं एस्टॅब्लिशमेंट कधी आली, ही मूर्ती कधी अस्तित्वात आली आणि त्या देवत्व कधी प्राप्त झालं, तेव्हापासून सुरुवात होते. कौशल्य वाढ हा शब्द हा अत्यंत मोघम आहे. कौशल्य प्रत्येक केसमध्ये असतं, प्रत्येक केसमधून आपल्याला आपलं कौशल्य वाढवता येत असतं. मग ती केस ह्या मूर्तीच्या स्वरूपातली असेल किंवा कुठल्याही एक बिल्डरच्या स्वरूपातली असेल, तो कायदा कुठला आहे हा कायदा आयडेंटिफाय करणं हा अत्यंत महत्त्वाचं असतं. की याला कायदा कुठला लागू राहील, हा स्पेसिफिक लीफ राहील, हा ट्रान्सफर प्रॉपर्टी ॲक्ट राहील, म्हणजे सबस्टॅन्टिव्ह लॉ राहील, कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट सारखा राहील, का प्रोसिजरल राईट्समधनं निर्माण झालेले अधिकार आहेत फॉर इस्टॉपेल, अशा स्वरूपातनं ही केस मला मेकआउट करता येईल. म्हणजे बेसिकली एखाद दुसरा क्लायंट आपल्यासमोर येतो तेव्हा त्या क्लायंटच्याकडनं इन्स्ट्रक्शन्स घ्यायच्या आधी आपल्याला कायद्याची ढोबळ नॉलेज हे असलं पाहिजे. मग आपण त्या क्लायंटकडनं इन्स्ट्रक्शन्स घेऊ शकतो आणि त्या इन्स्ट्रक्शन्सची प्ले ऑन आणि पॉजची बटनंही वकिलाच्या हातात पाहिजेत. कधी कुठली कॅसेट तीच लावायची, त्या क्लायंटची इन्स्ट्रक्शन्स घ्यायची, हे आपल्याला कळलं पाहिजे. हे वकिलाचं स्किल आहे आणि हे स्किल एन्हान्स होणं हे गरजेचं आहे. त्यासाठी गुरु हा आपल्याला अत्यंत महत्त्वाचा, की तो तीच इन्स्ट्रक्शन्स दोनदा कधी घेतो आणि ते कधी कायद्याला कोरिलेट करतो. म्हणजे एखाद दुसरी जेव्हा फाईल आपल्या हातात येते तेव्हा त्या फाईलमधली कागदपत्र बघणे, त्या अपॉइंटमेंटला त्या क्लायंटच्याकडनं इन्स्ट्रक्शन घ्यायच्या आधी फाईल बघितलेली असणे आणि ती बघितलेली असून त्याच्या नोट्स काढणे. या नोट्स काढणे म्हणजे काय, नोट्स काढणे म्हणजे जे हायकोर्टात पिटिशन करताना डेट वाईज सिनॉप्सिस देतात तो. जेव्हा आपण एखाद दुसरा वकील जेव्हा त्या डेट वाईज सिनॉप्सिस काढतो आणि तो डेट वाईज सिनॉप्सिस त्या फाईलवरनं घेतो, तेव्हा बेसिकली त्याची निम्मी केस तिथेच फॅक्च्युअल आस्पेक्टवर तयार झाली असते. जसे आता प्रसाद सर म्हणाले की मास्टर ऑफ फॅक्ट्स हा ट्रायल कोर्टातला वकील असलाच पाहिजे. जर तो ट्रायल कोर्टातला वकील हा मास्टर ऑफ फॅक्ट्स असेल तर कुठलाही प्रश्न कुठल्याही जजनी घ्या, न्यायाधीशाने घ्या, विरुद्ध पक्षाने घ्या किंवा क्लायंटने उपस्थित केला तरी त्याला उत्तर देता येणं फार सोयीचं असतं. सो पहिलं स्किल एन्हान्समेंट आपलं हे आपला डेट वाईज सिनॉप्सिस त्या फॅक्टमधनं डिड्यूस करण्यातच हे आपलं व्हायला पाहिजे, वाढायला पाहिजे, असायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर ती फॅक्ट्स आली की मग कायद्याचं कोरिलेशन करणं, हा कायदा अमुक अमुक पद्धतीचा आहे, अमुक अमुक हा सेक्शन आहे आणि ह्या अमुक अमुक सेक्शनप्रमाणे मला जायचं आहे. उदाहरणार्थ जसं झालं तर MMC ॲक्टच्या म्हणजे म्युन्सिपल कॉर्पोरेशन ॲक्टच्या कलम 483ची नोटीस, ही 483 नोटीस मी देणं क्रमप्राप्त आहे का, मग त्या नोटीस हा कायदा समोर घेणे, त्याचे इन्ग्रेडियंट काढणे आणि ते इन्ग्रेडियंट काढून त्याच्यावरच्या केस लॉ बघणे हे अत्यंत महत्त्वाचं राहतं. आणि मग आपण ड्राफ्टिंगकडे जातो. म्हणजे पहिल्यांदा फॅक्ट डिड्यूस घेतल्यावर आपल्याला आपलं कौशल्य वाढ ही करावी लागेल. ही म्हणजे आपल्याला कायद्याचं नॉलेज,
कायद्याचं इन्ग्रेडियंट्स काढणे आणि त्या इन्ग्रेडियंट्सवरनं केस लॉ काढणे, म्हणजे माझी कायद्याची पण तयारी झाली, फॅक्ट्सची तयारी झाली, आणि मग तो कायदा आणि त्या फॅक्ट्स याची सरमिसळ करून ते आपल्याला आपल्या भाषेत हे मांडता यायला पाहिजे, म्हणजे आपला दावा किंवा कैफियत ही तयार होते. ही कैफियत तयार होणे किंवा दावा तयार होणे हे वकिलाच्या आयुष्यातल्या अत्यंत महत्त्वाचा आस्पेक्ट आहे. हा बेसिकली डिलिव्हरी पेनसारखा आहे. जोपर्यंत तो दावा बाहेर येत नाही तोपर्यंत त्या वकिलाच्या डोक्यात सतत राहतं. तो कुठेही गेला तरी त्याच्या सबकॉन्शियस माइंडवर त्या फॅक्ट्स, त्या लॉज, त्याच्यावरच्या केस लॉज हा डोक्यात राहतात, आणि हा डोक्यात राहायला तो केस मुरला, लोणच्यासारखं ते डोक्यात मुरलं की मग तो अत्यंत सुंदररित्या ती प्लेंट तयार होते, आणि मग ही प्लेंट प्रेझेंट होते. हा प्लेंट तयार करताना परत कौशल्यवाढ ही अत्यंत महत्त्वाची राहते. माझा क्लायंट जी सूचना मला देतोय तीच फक्त मी कागदावर उतरवणं आवश्यक आहे का? माझ्या दृष्टिकोनातून नुसतं माझ्या क्लायंटच्या इन्स्ट्रक्शन्स मी कागदावर उतरवणं म्हणजे हे अर्धवट वकिलीचं कामकाज, हे कौशल्यवाढी नाही. त्याच्यावर विरुद्ध पक्षाचा प्रोबेबल डिफेन्स काय येईल, हा प्रोबेबल डिफेन्सवर कायदा काय सांगतो, त्याच्यावरच्या केस लॉ काय, आणि ह्याच्यावर तिसरा, मॅडम म्हणाल्या, जोशी मॅडम म्हणाल्या त्याप्रमाणे जजेस लोकांची इंटरॅक्शन काय येईल, प्रोबॅबिलिटी किंवा रिझनेबल डाऊटच्या अँगलनी काय होईल, तो तिसरा अँगल सुद्धा महत्त्वाचा असतो. आणि हे प्लीडिंग करताना, दावा करतानाच हे आपल्याला अत्यंत महत्त्वाच्या पद्धतीने घ्यावं लागतं, बघावं लागतं की याच्यावर डिफेन्सचा अटॅक काय येईल आणि त्याच्यावर ज्युडिशियल व्ह्यू, तिसरा अँगल हा काय होईल. जेव्हा अशा तिन्ही अँगलनी आपण दावा जेव्हा ड्राफ्ट करतो तेव्हा तो दावा अत्यंत व्यवस्थित होतो. आणि ह्या अँगलनी जो वकील अशा तिन्ही पद्धतीने विचार करतो, त्या पद्धतीने जेव्हा विचार करून जो दावा पुटअप होतो त्याला कुठल्याही जजेसच्या कुठल्याही प्रकारच्या प्रश्नाला उत्तरं सहज घेता येतात. आणि इथे कौशल्य वाढ ही अत्यंत महत्त्वाची असते. कौशल्य असणं आणि ते वाढणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. इथे आपले सिनियर मेंबर्सही करतात, ज्युडिशियल ऑफिसर्सही मदत करतात. त्या अँगलनी इथे अत्यंत आपल्याला कामकाज करणं हे अत्यंत आवश्यक असतं. बरं, आपण ड्राफ्टिंग करायला घेतलं तर ड्राफ्टिंग करताना बर्डनचा विचार, इश्यूजचा विचार हा करणं भाग असतं. तो फक्त आपण ऑर्डर्स बघितलेले असतात, कॉलेजमध्ये 14 ऑर्डर माहिती असते, रिकास्टिंगचा इश्यू आपल्याला माहिती असतो, पण तो बर्डन हे करताना मी कसं असर्टिव्ह केलं तर हे बर्डन माझ्यावर येईल, मी कशा पद्धतीने प्लीड केलं तर बर्डन प्रतिवादीवर जाईल, ह्याचाही विचार हा ड्राफ्टिंग करताना हा करावाच लागतो. आपल्याला इश्यूज काय असू शकतील हे आपल्याला बघावं लागतं. कारण शेवटी इव्हिडन्स ॲक्टच्या अँगलनी पाहिलं तर रिलेव्हंट फॅक्ट त्याच्यावर मी देतो तो इव्हिडन्स, आणि त्या प्रूव्ड रिलेव्हंट फॅक्ट्सवर जज देतो फाइंडिंग, हे आपल्याला अँटिसिपेट फ्युचरिस्टिक सेन्सनी हे आपल्याला करावं लागतं व्हाईल ड्राफ्टिंग द प्लेंट इटसेल्फ. त्या सिच्युएशनमध्ये आपल्याला इथे रिलेव्हंट फॅक्ट काढायचं, त्याच्यावरचा पुरावा काय आहे, कागदोपत्री किंवा तोंडी काय स्वरूपाचा द्यायचा, हे ड्राफ्टिंग करतानाच आपल्याला बघावं लागतं, असं माझं आपल्याला एक मार्गदर्शन आहे. सेम केस रिटर्न स्टेटमेंटला आहे. रिटर्न स्टेटमेंट जेव्हा आपण दाखल करतो त्याच्याबरोबरीने आपल्याला काउंटर क्लेमही बऱ्याच वेळा द्यावा लागतो, त्याच्याबरोबर सेट ऑफही द्यावा लागतो. काउंटर क्लेमला ऑर्डर 8ला बॉम्बे अमेंडमेंट आहे आणि त्यात 30-35 रूल्स ॲडिशन्स आहेत. आपण सेंट्रलचे 6A to 6EF पर्यंत आपण बघतो, पण बॉम्बे अमेंडमेंटच बघत नाही, आणि बॉम्बे अमेंडमेंट अत्यंत रॅडिकल आहे. बॉम्बे अमेंडमेंटनुसार प्रतिवादी विरुद्ध प्रतिवादीला दावा करता येतो इथपर्यंत केस लॉ गेलेला आहे. मग कैफियत करताना कुठल्या प्रकारची मी कैफियत करणं गरजेचं आहे हे सुद्धा आपण जेव्हा इन्स्ट्रक्शन्स घेतो तेव्हाच करता येतं. कारण कैफियतीचे पण 3च फॉर्मॅट आहेत. डिनायल्स, नुसते डिनायल्स द्यायचे आहेत, डिनायल्सच्या तिथेच एक्सप्लेनेशन्स द्यायची आहेत, मग डिनायल्स देऊन फॅक्ट्स अँड नटशेल नंतर द्यायचे आहेत, किंवा आधी फॅक्ट्स अँड नटशेल देऊन मग खाली डिनायल्स द्यायचे आहेत. हे वकिलांनी ड्राफ्टिंग करतानाच आपल्याला ठरवावं लागतं, आणि इथे परत कौशल्य दाखवावं लागतं. एखाद दुसरी केस अत्यंत कन्फ्युजिंग असते, ती जजला लवकर कळावी असं आपल्याला वाटत असेल तर आपल्या फॅक्ट्स आधी द्याव्यात, अशा स्वरूपाने आपण प्लीडिंग करावं असं माझं आपल्याला हे आहे. मग इव्हिडन्सचा पार्ट येतो. इव्हिडन्समध्ये बेसिकली हत्ता चीफ करणे हे अत्यंत सोपं झालं आहे. जेव्हा आम्ही प्रॅक्टिसमध्ये आलो तेव्हा आम्हाला ओरल चीफ द्यावा लागलो. त्या सिव्हिल साईडला, क्रिमिनलला अजून ओरल चीफ आहे. आता प्लेंटला आय से दॅट करायचं, प्रत्येकाला ट्रू कंटेंट्स म्हणायचे, सह्या ओळखायचा, मोगळा मार्ग संपला. तो तिथेच मार्ग संपलेला असतो. इव्हिडन्सच्या अँगलनी विचार करणं, ही फॅक्ट साबित कशी करू हे आम्ही
ओरल इव्हिडन्सच्या वेळेस विचार करत होतो तेव्हा जजेस आम्हाला अडवत होते की डॉक्युमेंट कसं साबित करणार. फोटो दाखल केला की निगेटिव्ह, आणि निगेटिव्ह दाखल केले त्या फोटोग्राफरच्या ॲफिडेव्हिटमध्ये किंवा याच्यामध्ये काय कंटेंट्स यायला पाहिजेत हे ते जजेसच सांगायचे बरेच वेळा, कारण आम्हाला ते कळायचंच नाही की ते मी स्वतः फोटो काढला आहे, मी स्वतः तो डेव्हलप केलेला आहे आणि तोच तो फोटो आहे आणि तो बरहुकूम आहे. असं जोपर्यंत ॲफिडेव्हिट येत नाही तोपर्यंत ते एक्झिबिट द्यायचे नाहीत न्यायाधीश, आणि तोपर्यंत तो आम्ही सगळे वकील तेव्हापर्यंत कन्फ्यूज व्हायचो की हा एक्झिबिट का देत नाही, हे मी ते साबित केलं आहे. त्यातले इन्ग्रेडियंट्स काय आहेत हे इव्हिडन्स आहे हे आपल्याला त्याच वेळेस इव्हिडन्स ॲक्टनुसार साबित करणं गरजेचं राहतं. त्या अँगलनी चीफ देणं गरजेचं आहे. आत्ता चीफ देणं सिव्हिल साईडला फारच सोपं झालं आहे ॲफिडेव्हिटच्या फॉर्मॅटमध्ये. क्रॉस ही खरं सांगायचं ना तर प्रत्येकाची इंडिव्हिज्युअल मेथड आहे. क्रॉसमध्ये बोलायचं तर प्रत्येक प्रश्नाला 2च उत्तर असतात, हो किंवा नाही. हो असेल तर मी पुढचा प्रश्न कसा विचारू, नाही असेल तर मी कसा पुढचा प्रश्न विचारू, हे स्वतःशीच जेव्हा संवाद होईल तेव्हाच आपल्याला उत्तम क्रॉस घेता येते. क्रॉससाठी आपल्या दादा पाटील साताऱ्याचे हे नामवंत प्रसिद्ध वकील होते. ते अतिशय DV पाटील अतिशय उत्तम क्रॉस घ्यायचे, आणि त्यांची क्रॉस अनफॉर्च्युनेटली यूट्यूबवर नाही आहे. आपले सगळ्या सिस्टीम्स या नसल्यामुळे आता अशी क्रॉस घेणं असणं हे फार दुराभास आलेलं आहे. क्रॉस घेताना हा प्रश्न काय असेल, म्हणजे ह्या माणसाचा अभ्यास करणं 3 ते 4 मिनिटात हा माणूस मला हातात येईल का, हा माणूस कशा पद्धतीने विचार करतो, हा कसा उत्तर देतो, हा मला उत्तर कसा देईल, याला मी कसा ट्रॅप लावू, म्हणजे हा मला पाहिजे ते ॲडमिशन देईल, याचा मानसिकतेचा म्हणजे सायकॉलॉजीचा अभ्यास करणं अत्यंत गरजेचं असतं. त्यासाठी ऑब्झर्वेशन करणं गरजेचं असते. त्या माणसाच्या पर्सनॅलिटीचं हे 3 ते 4 मिनिटात करावं लागतं. क्लायंट इन्स्ट्रक्शन्स देतोच, हा लबाड आहे, हा सरळ आहे, हा नालायक आहे, हा अतिशय उत्तम आहे, पण ते बाजूला ठेवून आपण आपलं एक मत बनवून मग क्रॉस घेणं गरजेचं असतं. दॅट इज अ पर्सनल स्किल दॅट हॅज टू बी डेव्हलप्ड थ्रू एक्सपिरियन्स व्हॉट आय फील. मग आता राहिलं आर्ग्युमेंट जर करायची वेळ आली तर आर्ग्युमेंट करताना जे आपण प्लीडिंग केलेलं आहे त्याचा फायदा आर्ग्युमेंटला जास्ती होतो, कारण त्याच वेळेस आपला कायदा बघितलेला असतो, त्याच वेळेस केसला काढला असतो आणि फॅक्ट आपल्याला कुठली प्रूव्ह करायची हे माहिती झालेलं असतं. फक्त आर्ग्युमेंट करताना ते शांतपणे आणि ते आर्ग्युमेंट आपल्या बोलीभाषेतच करावं असं माझं प्रामाणिक मत आहे. आपल्याला भाषा ही फक्त संवादाचा मुद्दा आहे. माझा मुद्दा त्या न्यायाधीशापर्यंत कम्युनिकेट करणे, तो समोरच्या माणसाला किंवा माझ्या पाठीमध्ये बसलेल्या पक्षकारालाही कळला पाहिजे, हा त्या भाषेचा मोल पाहिजे. इंग्रजी येत नसलं तर अट्टहास करून इंग्रजीत बोलायचं कारण नाही आहे. मराठीत येत असेल तर उत्तम मराठीत आपण त्या आर्ग्युमेंट करू शकतो, युक्तिवाद करू शकतो. तो न्यायाधीशही बरेच वेळा मराठीत विचार करणारा असतो, त्याला आपला विचार पोचवू शकतो. क्लायंटचं पार्टिसिपेशन पण वाढतं, तो इनपुट्सही देतो आर्ग्युमेंटमध्ये, हा मुद्दा असा मुद्दा, आणि मग आपला केस ह्या बरेच वेळा न्यायाच्या ठिकाणी जातो. निकाल आणि न्यायामध्ये परत फरक आहे. तो निकालाच्या दृष्टीने जातो, न्यायही मिळायची शक्यता वाढते जर क्लायंटचं पार्टिसिपेशन असेल तर. मग ह्या सिच्युएशनमध्ये कौशल्य वाढ जर आपण करायची वेळ आली तर कौशल्य वाढमध्ये कायद्याचं अपडेशन, जे प्रसाद सरांनी पण आत्ता सांगितलं की विविध, जेव्हा आत्ता ह्या क्षणाला सुद्धा कायदा हा फ्लुईड आहे, कायदा हा स्टॅटिक गोष्ट नाही आहे, ही कायम वेगळ्या जाती आहे. आपण हिंदूलाच्या बाबतीत मी काय बोलणार, आव्हाड सरांची लेक्चर्स स्वतः आपण ऐकलेली आहेत. आत्ता शर्मापासनं म्हणजे गंडुरीपासनं शर्मापर्यंत जे सुप्रीम कोर्टाचे विविध कायदे बदलत गेले, त्या विविध कायद्याचं माझ्यापेक्षा आव्हाड सरच जास्त उत्तम सांगू शकतील. पण तो कायदा कसा अपडेट होतो तसं अपडेशन राकेश शर्मा विनीता शर्मातलं फाइंडिंग हे आपल्याला माहिती असायलाच पाहिजे. सेक्शन 6 हिंदू सक्सेशन ॲक्ट पाहायलाच पाहिजे. जुना कायदा काय, नवा कायदा काय, कोपासणर म्हणजे काय, मुलीला कोपासणर राईट दिले म्हणजे काय, हे अपडेशन जे आहे हे अपडेशन अत्यंत करणं गरजेचं आहे. आणि इथे कौशल्य करणं गरजेचं आहे. टेक्नॉलॉजी, मॅडम म्हणाल्या, जोशी मॅडम, तसं टेक्नॉलॉजीशी आपण अद्ययावत असणं गरजेचं आहे. जेव्हा काही आपण मोबाईल जेव्हा इंट्रोड्यूस झाले तेव्हा बरेच वेळा न्यायाधीश लोक आमच्यावर वैतागायचे, तुम्ही मोबाईल कोर्टात वापरताय का. आम्ही सांगायची वेळ यायची की आम्ही पुस्तकं आणत नाही, आम्ही मोबाईलवर CPC डाऊन करून मोबाईलवर CPC बघतोय, आम्ही सगळे कायदे मोबाईलवर डाउनलोड करून घेतोय. आमच्यापेक्षा आमच्या नंतरची आत्ता जी 24-25 वर्षाची मुलं आहेत ती तर इतकी याच्यात अद्ययावत आहेत की ते लॅपटॉपवर ऑन द स्पॉट तिथे कोर्टात सुरू करतात.
अजूनही काही न्यायाधीश वैतागतात की कोर्टात लॅपटॉप का वापरताय. आता CJI म्हणतायत आपले की लॅपटॉप अलाऊ करावेत, लॅपटॉपवर काम करावं कोर्टात, त्याचे फायदा होईल आपल्याला. मग त्या सिच्युएशनमध्ये टेक्नॉलॉजीशी अडॉप्शन करणं आणि त्या अनुषंगाने आपल्या पद्धतीने पुढे कायद्याचा अभ्यास करून त्या फॅक्ट्स त्यात मोल्ड करणं, इथे कौशल्य वाढ व्हावी असं माझं प्रामाणिक मत आहे. कन्सिडरिंग याच्या व्यतिरिक्त मी जास्ती बोलू शकत नाही. मगाशी सांगितल्याप्रमाणे ती जी मूर्तीची केस आहे, त्या मूर्तीच्या केसमध्ये मला अभ्यास करायची वेळ आली तेव्हा मला राणीचा जाहीरनामाही काढायची वेळ आली. जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा पूर्वीची ती मूर्ती आहे. मग राणीचा जाहीरनामा काय सांगतो, त्या इनाम जमिनी काय सांगतात, जाहीरनाम्याच्या आधीचा कायदा काय होता, जाहीरनाम्यानंतरचा कायदा काय होता, रेंट इस्टेट फ्री ॲक्ट ज्याला म्हणतात तो कायदा काय होता. मग कंपनी, भारत ह्या कंपनीची प्रॉपर्टी होता, मग कंपनीच्या प्रॉपर्टीचे कायदे हा स्टॅच्यूट होतो का. मग राणीचा जाहीरनामा जेव्हा भारत स्टेट बनला, मग त्याच्यानंतरच्या कायद्याचं अवलंबन काय, हा आस्पेक्ट हा रिसर्च ओरिएंटेड झाला. आणि हा रिसर्च हा आपल्याला प्रत्येक वकिलांना करावाच लागतो आणि इथे टेक्नॉलॉजी आपल्याला उपलब्ध होईल. त्यामुळे माझं आपल्याला असं सजेशन आहे की आपण टेक्नॉलॉजीशी अत्यंत जुळवून घ्यावं. ती काळाची गरज आहे. आत्ता आपण फायलिंगला सुरू केलं आहे, सगळेजण त्या ट्रान्झिशन पिरियडमध्ये आहोत. फायलिंगचं अत्यंत जे काही इनकन्व्हिनियन्स होतो आहे त्याला आपण सगळे तोंड देतो आहे. इव्हेंच्युअली 2 ते 3 वर्षांनी ही सिस्टीम सेटल होईल आणि आपण सगळे पेपरलेस होऊ. किरण वागस सरांसमोर मी लॅपटॉपवर आर्ग्युमेंट करीन अशी पोझिशन 4 ते 5 वर्षात होईल असं एकंदरीत दिसतंय. त्यामुळे कौशल्य वाढीमध्ये आत्ता फक्त आपण टेक्नॉलॉजी आणि लॉ अपडेशनमध्ये आपण कॉन्सन्ट्रेट करावं असं माझं मत आहे. थँक्यू. Recording in progress. धन्यवाद पटाईदार सर. आपण एका मूर्तीतून संपूर्ण दावा उलगडून आमच्या वकील बंधू भगिनींना सांगितला, त्याबद्दल मी जन अदालततर्फे आपलं हार्दिक अभिनंदन करतो. यानंतर आपण मुंबई उच्च न्यायालयामध्ये आपल्या कर्तृत्वानी एक छबी निर्माण केलेली आहे, जे आज बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्राचे सदस्य आहेत. माननीय ॲडव्होकेट उदय वारंजीकर सर, ते काही कारणास्तव आज आपल्या समोर उभे नाहीत, परंतु तो व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्यांची ओळख आमच्या महिला सदस्या ॲडव्होकेट सविता माने आपल्याला करून देतील. मी सविता माने मॅडमला विनंती करतो की माने मॅडम आपण उदय वारंजीकर सरांचं परिचय करून द्यावा. नमस्कार. डॉक्टर उदय वारुंजीकर सर आज प्रत्यक्षात जरी आपल्यासमोर नसले तरी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्यांचा थोडक्यात परिचय देते. सरांनी सन 1994 साली पुणे युनिव्हर्सिटीमधून LLBची पदवी प्राप्त केली आहे. तसेच सरांनी लेबर लॉमध्येही डिप्लोमा प्राप्त केला आहे. सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी पुणे येथून PhD पूर्ण करून त्यांनी डॉक्टरेटची पदवी मिळवली आहे. सरांच्या 29 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये सरांनी 17,000 केसेसमध्ये उच्च न्यायालयात चालवलेले आहेत. विविध वृत्तपत्रात सरांचे कायदे विषयक लिखाण प्रसिद्ध आहेत. तसेच सर बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे माजी उपाध्यक्ष असून सरांचे सध्या सदस्य म्हणून तिथे नियुक्ती आहे. सर जन अदालतच्या आपल्या संस्थेला सतत मार्गदर्शन व सहकार्य करत असतात. असे सर्वांच्या परिचयाचे असलेले आदरणीय अरुण वारुंजीकर सर आज आपल्या या चर्चासत्राला वक्ते म्हणून लाभलेले आहेत.
तरी मी सरांना विनंती करते त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावे. सर, थँक्यू. नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. या प्रकारच्या कार्यक्रमासाठी आपण आवर्जून वेळ काढून आलेला आहात. दुसऱ्यांदा माफी की आपल्या सगळ्यांना प्रत्यक्ष भेटायची इच्छा होती, परंतु आज एका कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या एका कोपऱ्यामध्ये यावं लागलं, ज्याचं केंद्र आहे नंदुरबार. त्या ठिकाणावरून बोलतोय आपल्याबरोबर. त्यामुळे आपण मोठ्या मनानं माझा हा जो गैरहजेरीचा अर्ज जो आपल्यासमोर सादर केलेला आहे तो मोठ्या मनानं. नंदुरबारमधून ते बोलत असल्यामुळं नेटचा प्रॉब्लेम येतोय. आपल्या इकडं कुठलाही प्रॉब्लेम नाही, त्यामुळं थोड्याच वेळामध्ये परत ते चालू होईल. त्यामुळे थोडा वेळ आपण थांबावं एवढीच विनंती करतो. महाराष्ट्राच्या अशा भागामध्ये की जिथं लाईट जात आहेत त्याच्यामुळं जरा थोडीशी अडचण निर्माण झाली. विषयाकडे परत येतो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्याला ॲडव्होकसी स्किल जी काही आहे त्याच्या संदर्भामध्ये आपल्याबरोबर बोलायचं आहे. मग आता प्रश्न निर्माण जातो की ही जी काही स्किल्स आहेत ती कसल्या प्रकारची स्किल्स आहेत आणि ॲडव्होकसी स्किल म्हणजे काय प्रकार आहे, या बाबतीमध्ये आपण कधी विचार केलाय का? प्रश्न फार सोपा आहे. प्रश्न असा येतो की आपण जे काही सगळं करतो ते कुणासाठी करतो, ते कुणाच्यासाठी करण्याची आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन मिळालेले असतं, कुणासाठी करावं असं वाटतं, हे सगळे या निमित्तानं निर्माण होणारे प्रश्न आहेत. जन अदालतच्या या व्यासपीठावरती आल्यानंतर फार साधा सोपा प्रश्न आपल्यासमोर येतो की ॲडव्होकसी कुणासाठी, याचा आपण विचार केला पाहिजे. आपल्याकडे येणारा पक्षकार महत्वाचा आहे, आपल्याकडे घेऊन येणारा पक्षकाराचा माणूस महत्वाचा आहे का, त्या ज्या पक्षकार ज्या समस्येतून आलेला आहे ती समस्या महत्वाची आहे, तो ज्या समाजातून आलाय तो समाज महत्वाचा आहे, तो ज्या प्रांतातून आलेला आहे तो प्रांत महत्वाचा आहे. असे अनेक वेगवेगळे मुद्दे राहतात आणि त्यामुळे ॲडव्होकसी करायची, आपलं जे कौशल्य वापरायचं आहे ते कुणासाठी वापरायचं याचा विचार केला पाहिजे. आणि मग व्यावसायिकतेच्या दृष्टिकोनातून आपण जर बघितलं तर काही टप्पे सरळ दिसतात की सुरुवातीची काही वर्ष वकील, जसं आपण म्हणत असतो की प्रचंड मेहनत करावी लागते आणि पैसे कमी मिळत असतात, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण सुरुवातीची जी मेहनत असते ती सुरुवातीची मेहनत त्या वैयक्तिक केसवरती असते. ती जी काही केस आहे ती केस योग्य प्रकारे मांडण्याकरता आपण बघत असतो. त्या केसमध्ये काय चुकीचं आहे काय बरोबर आहे आपण न्यायालयासमोर मांडत असतो. याच्या पुढचा टप्पा येतो तो म्हणजे ती जी काही व्यक्ती आहे, जी पीडित व्यक्ती आपल्याकडे आलेली आहे किंवा जो आपला पक्षकार आहे, त्या पक्षकाराचा जो काही एक जो संवर्ग आहे त्या संवर्गाची आपण वकिली करत असतो. आणि मग त्याच्यानंतर अजून काही वर्षानंतर आपल्या लक्षात येतं की आपण त्याच्या पुढे जाऊन तो जे काही अशा प्रकारचं जे तत्व आहे की ज्या ज्या ठिकाणी अन्याय आहे त्या त्या ठिकाणी न्याय मिळण्यासाठी मी वकिली करणार आहे. मग आपल्या वकिलीच्या क्षेत्रामध्ये आपण म्हणतो की मी वादी करता हजर होतोय, मी प्रतिवादी करता हजर होतोय, आय एम अपिअरिंग फॉर सो अँड सो किंवा आय एम अपिअरिंग फॉर सो अँड सो, असं आपण अनेक वेळा म्हणतो. मी आरोपी नंबर अमुक अमुक करता आहे किंवा मी तक्रारदारा करता आहे. पण या सगळ्यापेक्षा महत्वाचा जो मुद्दा मला असं वाटतो की जो आज आपण या जन अदालतच्या व्यासपीठावरती आल्यानंतर समजून घेतला पाहिजे तो असा की आपण समाजाचे वकील आहोत. समाजाचे वकील आहेत म्हटल्यानंतर साहजिकच आपल्याकडून जे घडणारं जे छोटं छोटं काम आहे त्याच्याशी समाज कशा प्रकारे बांधला जातो आणि समाजावरती त्याचा कसा परिणाम होतो हा मुद्दा आपण थोडासा विचारात घेतला पाहिजे. माझे अधिक आदरणीय वकील सहकारी आहेत की शिवाजीनगरच्या न्यायालयातून ते बाहेर पडल्यानंतर काळा कोट घालून बँड घालून आपल्या दुचाकी वाहनावरती टांग मारून किंवा स्टार्टर मारून हे पटकन बँड घालून एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जाताना दिसतात. पुण्यामधल्या अनेक चौकांमध्ये शिवाजीनगर न्यायालयाच्या आसपास हे वकील साहेब किंवा वकील मॅडम काळ्या कोटावरती बँड घालून टू व्हीलर वरती जाताना दिसतात. मग आपल्याला साधा प्रश्न पडतो की यातून समाजामध्ये आपण काय पाठवतोय.
जर आपले इथिक्स जर का बघितले तर बँड हा सार्वजनिक ठिकाणी घालायचा नाही. बँड हा न्यायालयासमोर घालायचा आहे असा असताना सुद्धा, आणि मग या सगळ्याच्या बरोबरीने मुद्दा निर्माण होतो तो असा की हे सगळं जर आपल्याला करायचं असेल तर कशा पद्धतीने आपण करणार आहोत. आणि मग याच्या बरोबरीने येणारा पुढचा मुद्दा येतो की आपण केव्हा आणि कुठं वकिली करायची. म्हणजे आपल्याला जर वकील न्यायालयाच्या तिथं आपल्या लक्षात येईल की असे अनेक लोक भेटतात की जी मंडळी ही चुकीच्या ठिकाणी आपलं वकिली कौशल्य वापरतात असं आदरपूर्वक म्हणावं लागतं. म्हणजे काय दिसतं आपल्याला की मग चौकामध्ये असणाऱ्या पोलीस हवालदारांच्या बरोबरीनं किंवा ड्युटीवरती असणाऱ्या तपासी अंमलदाराच्या समोर किंवा रेव्हेन्यू ऑफिसरच्या समोर अनेक वेळा आपले वकील हे कौशल्य त्या ठिकाणी वापरताना दिसतात. तपासी अंमलदाराच्या समोर पोलिसांनी जे काही करतात त्या सगळ्या ठिकाणी वकिलांनी किती प्रमाणात जावं आणि काय करावं या संदर्भामधल्या मार्गदर्शक सूचना अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. पण तरी देखील त्या ठिकाणी आपले वकील अनेक लोक जाताना दिसतात. त्या चौकामध्ये ड्युटीवरती असणाऱ्या पोलीस साहेबांच्या बरोबर किंवा पोलीस मॅडमच्या बरोबर वकिली कौशल्य हे दाखवणारे सुद्धा अनेक आपल्याकडे बांधव आहेत, भगिनी आहेत. हे करण्याची गरज आहे का, यातून काय संदेश जातोय याचा देखील आपल्याला विचार करायला पाहिजे. म्हणजे मग मी जो मुद्दा मग आपल्याला मांडला तो असा की ऍडव्होकसी करायची तर ती कुणाची करायची आणि त्याच्या बरोबरीने येणारा ही कुठं करायची प्रश्न असा येतो. की मग याच्या पुढचा प्रश्न येतो की कशी करावी आपण ऍडव्होकसी. आपण एखाद्याचं ज्यावेळेस आपण वकीलपत्र घेऊन आपण काम करणार आहे त्यावेळेस ती ऍडव्होकसी जी काय असते ती कशी करणार आहात. तर त्यातून आपल्या सगळ्या व्यवस्थेवरती जो विश्वास आहे लोकांचा तो वाढण्याचा आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. क्षणभर आपण गृहीत धरू की तो वाढण्याचा प्रयत्न नाही झाला तर किमान कमी होणार नाही एवढं तर आपल्याला नक्की करणं शक्य असू शकतं. जे सांगण्याचा मुद्दा असा की असे आम्हाला अनेक वकील मंडळी दिसतात की ज्या वकील मंडळीच्या संदर्भामध्ये सांगावं लागतं की अरे बाबा अशा प्रकारे वागल्यानंतर किंवा अगं बाई अशा प्रकारे तू जर वागलीस तर आपल्या व्यवस्थेबाबत एक संदेश चुकीचा जाण्याची शक्यता आहे. आणि तो जर संदेश जर चुकीचा जर गेला तर त्यातून निर्माण होणारा या व्यवस्थेवरचा अविश्वास आहे ना तो आपल्या सगळ्यांना त्रासदायक ठरणार आहे. म्हणून मग प्रश्न निर्माण झाला की कशी करायची. तर या काळ्या कोटाशी प्रामाणिक राहून आपल्याला आपली वकिली करायची. मग काळ्या कोटाशी प्रामाणिक राहून म्हणजे काय. तर आपल्या कॉलेजमध्ये आपण शिकत असताना विधी महाविद्यालयामध्ये आपल्याला कलम 35 आपण बघितलेलं आहे. त्या कलम 35च्या मध्ये आपल्याला माहिती आहे की बार काउन्सिल ऑफ इंडियाने जे काही स्टँडर्ड ऑफ इथिक्स अँड एटिकेट जे निर्माण केलेले आहेत फक्त 39 मध्ये फक्त 39 पॉइंट्स आहेत. ते 4 संवर्गामध्ये आपल्याला बघायला मिळतात. तो जो येतो तो ड्युटी टू द कोर्ट येतो, ड्युटी टू द क्लायंट येतो, ड्युटी टू द अपोनंट येतो आणि सगळ्यात महत्वाचा जो मुद्दा येतो तो म्हणजे ड्युटी टू द कलीग. हा मुद्दा दुर्दैवानं आपण फारसा लक्षात घेत नाही. ड्युटी टू द कलीग हा मुद्दा जर आपण लक्षात ठेवला तर ह्या व्यवस्थेबद्दलचा जो संदेश आहे ना तो अतिशय योग्य प्रकारे जाऊ शकतो. आणि मग सगळ्यात महत्वाचा मुद्दा लक्षात येतो की ही सगळी जी काय वकिली करायची ती कोणाची, कुठे, कशी याच्या बरोबरीने येणारा मुद्दा आहे तो केव्हा करायची. आपल्या लक्षात येतं की आदरणीय न्यायाधीश साहेब ज्यावेळेस आपल्या बाजूने असतात त्यावेळेस आपल्याला बोलायची गरज नसते. पण आपल्या अनेक वकिलांना दुर्दैवानं कुठं थांबायचंही कळत नसतं आणि मग त्याच्यामुळं अनेक वेळा वकील साहेब बोलत राहतात, वकील मॅडम बोलत राहतात, युक्तिवाद करत राहतात आणि हातामध्ये आलेलं मॅटर कितीतरी वेळा तुम्ही बोललात म्हणून विरोधात जाण्याची शक्यता असते. जसं जसं न्यायालयीन चौकटीमधल्या पायऱ्या आपण चढत जातो तसं तसं काय युक्तिवाद करायचा याच्यापेक्षा काय करू नये
हे सगळ्यात महत्वाचं असतं की जे आपल्याला अनुभव हा शिकवतो किंवा आपला गुरु शिकवत असतो. त्यामुळं जे काही मुद्दे येतात त्याच्यामध्ये केव्हा थांबायचं हे कळलं पाहिजे. म्हणजे मग काल एका न्यायालयामध्ये युक्तिवाद करत असताना ज्यावेळेस मी तक्रारदाराच्या वतीनं युक्तिवाद करत होतो त्यावेळेस आदरणीय न्यायाधीश आमच्या बरोबर इथे लक्षात आल्यानंतर मी एकही शब्द त्यांना म्हटलं की युक्तिवाद करायची गरज नाही कारण आपण माझ्या बरोबर आहात, परंतु मी ऑर्डरमध्ये काय लिहू तुमचा युक्तिवाद असं विचारल्यानंतर मग मी त्यांना एक 3-4 मुद्दे सांगितले. पण सर्वसाधारणतः अशा वेळेस आपल्याला कुठं थांबायचं केव्हा थांबायचं हे कळणं गरजेचं असतं. आणि ज्या वकिलाला केव्हा थांबायचं किंवा काय नाही बोलायचं हे कळतं त्यावेळेस तो वकील हा चांगल्या प्रकारची वकिली करू शकतो. याच्या बरोबरीने जो विषय दिलेला आहे तो येतो तो प्रॅक्टिकल स्किल्स. आणि मग प्रॅक्टिकल स्किल्स मधला सगळ्यात महत्वाचा विषय येतो की स्किल्स म्हणजे कुठली स्किल्स आहेत. एक येतात हार्ड स्किल्स की ज्याला आपण म्हणतो की अभ्यास करणं, घरचा अभ्यास करणं किंवा त्या मॅटरचा अभ्यास करणं, घटनाक्रम काढून घेणं, कायद्याचा अभ्यास करणं, हार्ड स्किल म्हणतात ज्याला कधीच पर्याय दुसरा काही नाहीये. त्यामुळे आपल्या सगळ्यांना माहितीये की कितीही वकिलीमध्ये आपलं वय झालं, कितीही वकिलीचा वर्षाचा अनुभव जरी आला तरी देखील आपल्याला हे हार्ड स्किल आहे त्याला पर्याय नाही. मग काय वाढवणं शक्य असू शकतं तर सॉफ्ट स्किल वाढवली पाहिजे. म्हणजे मग सॉफ्ट स्किल वाढवायचे म्हटल्यानंतर आपण कसं वागतो याच्यावरती आपल्या व्यवस्थेबद्दल आपल्याबद्दल लोक अंदाज बांधत असतात. आणि म्हणून हे जे सॉफ्ट स्किल्स असतात ना म्हणजे काय बोलायचं, कसं आपण एक स्वतःला प्रेझेंट करायचं या सगळ्या मुद्द्यांच्या बद्दल कधीतरी बोललं पाहिजे. दुर्दैवानं काय होतं की या मुद्द्यांबद्दल कुणीच बोलत नाही. आणि मग असा जो एक समज असतो की वकिलांना काय त्याच्यामधलं वकील साहेब जरी चांगले असतील तरी देखील त्यांना जे काय कसे वागतात लोकांच्या बरोबर हे खरं पाहता बघितल्यानंतर अनेक प्रश्न उभे राहतात. आपल्या सगळ्यांनी एक मुद्दा लक्षात ठेवला पाहिजे की आपण सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये आहोत, आपण सेवा देत असतो. आपण जर सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये जर असू आणि जर लोकांची जर सेवा करत असू तर त्यातला जो सेवाभाव आहे ना तो सेवाभाव आपण आजकाल विसरायला लागलेलो आहे. आणि म्हणून मग लक्षात ठेवावं लागतं की जे सॉफ्ट स्किल्स जी आपल्याला डेव्हलप करायची आहेत त्या सगळ्या संदर्भामध्ये थोडासा विचार करायला पाहिजे. आज सामान्य पक्षकाराची वारंवार येणारी तक्रार म्हणजे आमचे जे वकील साहेब आहेत किंवा वकील मॅडम आहेत हे आम्हाला भेटत नाहीत. मला अत्यंत चांगलं वाटतं की आमचे वकील साहेब किंवा वकील मॅडम हे भरभरून बिझी आहेत, कामामध्ये व्यस्त आहेत, चांगली गोष्ट आहे. पण मूळ मुद्दा शिल्लक राहतो की आपण सेवा क्षेत्रामध्ये असल्यामुळं किमान थोडा वेळ का होईना, 2 मिनिटं का होईना, पण त्या पक्षकाराला आपण पर्सनली वेळ दिला पाहिजे. थोडंसं आपण हिस्ट्री बुकमध्ये जाऊया, इतिहासामध्ये जाऊया. आपल्याला आठवत असेल तर आपण ज्यावेळेस आजारी पडायचो त्यावेळेस आपल्याला फॅमिली डॉक्टरकडे घेऊन जायचं आणि फॅमिली डॉक्टरांनी त्यांच्या त्या प्रसन्न मुद्रेनं आपला हात हातामध्ये घेऊन आपली नाडी तपासली आणि सगळ्यात तपासणी केल्यानंतर पाठीवरती हात मारून ते डॉक्टर म्हणायचे चल काही अडचण काही नाहीये, 2 दिवस आराम करा, 2 दिवसानंतर एकदम फिट होऊन जाशील. अशाच प्रकारचं वकिलाच्या बाबतीमध्ये सुद्धा असतं. वकिलाचं जे व्यक्तिमत्व असतं त्या वकिलाच्या व्यक्तिमत्वामधून देखील संदेश जात असतात. वकिलाचं जे काही जे आभूषण असतात, जे कपडे असतात त्यातून संदेश जात असतात. वकिलाचं जे वागणं असतं त्यातून संदेश जात असतात. वकिलाची जी देहबोली असते ज्याला बॉडी लँग्वेज असं इंग्रजीमध्ये म्हटलं जातं यातून संदेश जात असतात. वकील आदरणीय न्यायाधीश साहेबांच्या बरोबर कसा वागतोय यातून संदेश जात असतात. वकील आपल्या विरुद्ध वकिलांच्या बरोबर कसा वागतोय याच्यामधून सुद्धा तुम्हाला सगळ्यांना आपल्याला तपासून बघितलं जातं. तर हे जे काही सगळं असतं याला म्हणतात सॉफ्ट स्किल. अजून एक आपल्याकडे येणारी आजकालची रेग्युलर नियमित तक्रार म्हणजे आमचे वकील साहेब किंवा आमच्या वकील मॅडम हे आमचं टेलिफोन उचलतच नाहीत किंवा आम्हाला संदेशच काही देत नाहीत किंवा आम्हाला प्रकरणाची माहितीच देत नाही. अशा प्रकारचा सर्वसामान्य नागरिकांचा, सर्वसामान्य पक्षकारांचा हा नेहमीची तक्रार आहे. मग याच्यावरती आपल्याला काही उपाय करणं शक्य आहे का याचा विचार केला पाहिजे. त्या पक्षकाराचा माहिती मिळण्याचा अधिकार आहे, त्यामुळं आपण त्याला काय कशा प्रकारे आपण माहिती देऊ शकू, त्याची या प्रकरणामधली इन्व्हॉल्वमेंट कशी आपण वाढवून घेऊ शकू, त्याच्या इन्व्हॉल्वमेंटचा आपल्या प्रकरणाला आपण कसा उपयोग करून घेऊ शकू, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उभे राहतात. मला खात्री आहे की जन अदालतच्या व्यासपीठावरती आल्यानंतर आपले प्रश्न सुटले असं मी मानणार नाही, आपणही मानणार नाही.
पण जन अदालतच्या व्यासपीठावरती आल्यानंतर आणि IMCCच्या या व्यासपीठावरती सभागृहामध्ये आल्यानंतर किमान प्रश्न सुटण्याच्या दिशेनं वाटचाल होतीये असं जरी आपल्याला वाटलं तरी देखील खूप मोठं आणि महत्वाचं समाधान मिळू शकेल. मी आपल्यासमोर एक फार सोपा परंतु अत्यंत महत्वाचा प्रश्न शेवटी समारोपाच्या निमित्तानं उभा करणार आहे. माझ्या अंदाजानं आता साधारणतः 18,000 वकील पुणे सारख्या जिल्ह्यामध्ये आहेत. पुणे शहर आणि जिल्ह्यामध्ये 18,000 वकिलांमधून त्या पक्षकारांनी आपलं प्रकरण तुम्हाला का द्यावं? म्हणजे 17,999 लोकांना वगळून तुम्हाला द्यावं असं जर ते प्रकरण वाटत असेल तर तुमचे हार्ड स्किल आणि सॉफ्ट स्किल्स हेच संदेश देणार असतात. म्हणजे मग तो पक्षकार जो असतो ना तो आजकाल त्या गुगल नावाच्या मावशीला भेटून आलेला असतो, त्याच्यातून तो थोडासा का होईना पण अर्धवट शिकून आलेला असतो. त्याच्या बरोबरीनं आपले जे हितचिंतक असतात, इन्व्हर्टेड कॉमा, हितचिंतक जे असतात ते हितचिंतक आपल्या विरोधामध्ये काम करायला तयार असतात. त्यामुळं 17,999 लोकांवरती मात करून तुमच्याकडे तो पक्षकार यावा असं वाटत असेल तर आपली सॉफ्ट स्किल्स काय डेव्हलप करायची याचा विचार केला पाहिजे. म्हणजे मग तो जर 18,000 लोकांमधून जर तुम्हाला निवडणार असेल असं जर वाटत असेल आणि त्याचा आयुष्यामधला हा जो काही महत्वाचा जो काही वाद आहे तो तुमच्याकडे द्यावा असं जर वाटत असेल तर आपल्याकडे काहीतरी एक्स फॅक्टर असला पाहिजे, काहीतरी विशेष असलं पाहिजे. आणि ते विशेष म्हणजे अशा व्यासपीठावरती येऊन आपल्या विचारांना चालना मिळाली की त्यातून आपल्याला जो उलगडणारा जो रस्ता असतो, जो काय अनुभव मिळतो, त्यातून जे काय शिकायला मिळतं ते सगळ्यात महत्वाचं असतं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या निमित्तानं आपल्या सगळ्यांचं परत एकदा अभिनंदन करतो. आणि मगाशी या भागामधले लाईट गेल्यामुळं जो वायफाय चालू केला होता तो मध्येच बंद पडला आणि मग त्यामुळं आपल्या संवादामध्ये थोडासा खंड निर्माण झाला. त्यामुळे परत एकदा आयोजकांची माफी मागतो. आपल्या सर्वांच्या कारकिर्दीला भरभरून शुभेच्छा. मला माहिती आहे आपण सगळे चांगले वकील आहात, चांगली वकिली करणार आहात आणि या 18,000 पैकी आपण 17,999 मध्ये नक्की नसणार आहात. तेवढा आपल्या सगळ्यांच्या कारकिर्दीला शुभेच्छा, जन अदालतच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा आणि या ठिकाणी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. धन्यवाद सर. नंदुरबारवरून पुण्यामध्ये आपल्याला संबोधित सरांनी केलं. सरांनी आपल्या वकिली क्षेत्रामध्ये सॉफ्ट स्किल आणि हार्ड स्किल का गरज आहे त्याची हे चांगल्यापैकी आपल्याला संबोधित करून मार्गदर्शन केलं. त्यामुळं मी सरांचं अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट, आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपल्या बारचे ज्येष्ठ वकील आणि बार काउन्सिल ऑफ इंडियाचे सदस्य माननीय श्रीकांत कानिटकर सर या ठिकाणी आल्यात. मी त्यांचंही स्वागत करतो आणि मी माझी सूत्रसंचालनाची सूत्र माझे सहकारी मित्र प्रवीण तांबवेकर यांच्याकडे स्वाधीन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जन अदालत संस्थेच्या स्किल एनहान्समेंट कॉन्फरन्समध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. आता मी आपल्या दुसऱ्या सत्राला सुरुवात करतो की ज्यामध्ये आपण एव्हिडन्स अँड प्रॅक्टिकल अप्रोच टू कोर्ट या विषयावरती मार्गदर्शन ऐकणार आहोत. आपल्याला जे मार्गदर्शन करणारे आहेत त्या मान्यवरांना मी व्यासपीठावर आमंत्रित करतो, ज्यापैकी ॲडव्होकेट श्री राम भुजबळ सर, ॲडव्होकेट श्री किरण वाघर सर, ॲडव्होकेट श्री कानेटकर सर यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर विराजमान व्हावं. त्याचबरोबर आजच्या सत्राचे विशेष आमंत्रित आणि जन अदालत संस्थेचे मार्गदर्शक ॲडव्होकेट श्री श्रीकांत पाटील सर यांना मी विनंती करतो की त्यांनी पण व्यासपीठावर यावं.
त्याचबरोबर जन अदालत संस्थेचे सदस्य ॲडव्होकेट श्री चौधरी सर यांनाही विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. अच्छा, ते काही व्यवस्थेमध्ये अडकलेले आहेत, तर त्यांना आपण बोलूया, तर येतीलच. आता मी आपल्या या सत्राचे मार्गदर्शक यांना सत्कार करण्यासाठी मी संदीप महाले यांना विनंती करतो. की त्यांनी ॲडव्होकेट श्रीकांत कानेटकर सरांचा सत्कार करावा. सन्मान चिन्ह. हॅलो. सुरू करू. आता आपलं कोणाकोणाला आपण वर घेणार होतो? हे बघा, हे 3 जण आणि हे दोन्ही आलेले नाहीत, त्याच्याऐवजी BR पाटील सर घ्यायचे. यांचा परिचय कोण देणार? हां, आणि ऐका ना, हो परिचय नाही प्रवीण तांबेकर करून घेतले. हां, आणि हे मी गेस्टना वर बोलवलं ना की लगेचच सत्कार मोमेंटो देऊया आणि लगेचच पहिल्यांदा ज्यांचं बोलण्याचं तिचा परिचय ती देईल, असं 1 बाय 1 करू. आणि फक्त म्हणायचं का की टाइमचं थोडंसं बंधन आहे म्हणून? हो, म्हणायचं ते टाइमचं बंधन आहे. हो, म्हणायचं ना, वेळेचं आपल्या सगळ्या वक्त्यांवरती बंधन आहे. हॉल 4 वाजेपर्यंत खाली करून दुसरा कार्यक्रम काळजी घेऊया आपण. हां, एवढं बोलायचं. आणि हे बोलणार नाही का हे कोणी? फक्त हेच बोलतील तुझ्या जण. हो, हे नाही बोलणार. नमस्कार. मगाशी घेतलं होतं नको ना. मी ॲडव्होकेट कविता दंडवते. आता आपलं तिसरं येतोय ना, आपलं तिसरं सेशन आता आपण सुरू करणार आहोत. आत्ताच्या सेशनचा विषय आहे प्रॅक्टिकल अप्रोच इन क्रिमिनल ट्रायल. सगळ्यांचं स्वागत करते मी. आत्ता आपण या सेशनचे जे प्रमुख पाहुणे आहेत, निमंत्रित वक्ते, त्यांची मी नावं घेते, त्यांनी कृपया स्टेजवर यावं. ॲडव्होकेट विपुल दुशिंकर सर, ॲडव्होकेट चंद्रशेखर अनंतपुरे सर, ॲडव्होकेट ऋषिकेश गानू सर, कृपया त्यांनी मंचावर यावं. आजचे आपले स्पेशल गेस्ट ॲडव्होकेट गोरक्षनाथ काळे सर आणि ॲडव्होकेट दिलीप हांडे सर हे जर उपस्थित असतील तर कृपया त्यांनीही मंचावर यावं. BR पाटील सर, रिटायर्ड DJ, त्यांनीही मंचावर यावं. DR पाटील सर, त्यांचं स्वागत आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. Yes. जन अदालततर्फे सर्व निमंत्रित मान्यवरांचं स्वागत. आपण आता प्रथम सगळ्यांचं स्वागत पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन करूया. ॲडव्होकेट दुशिंग सर यांचा सत्कार करतील ॲडव्होकेट सागर नेवसे सर.
विशेष निमंत्रणामध्ये घ्या. ते येऊन गेले ना, येऊन गेले ते. आहेत ते परत बोलवायचं, परत बोलवायचं का? बसू का काय एक बरं session? बरं, एक मिनटं. ॲडव्होकेट अनंतपुरे सर यांचं स्वागत करतील. ॲडव्होकेट सुभाष वीर सर. ॲडव्होकेट गानू सरांचं स्वागत करतील. ॲडव्होकेट सागर नेवसे सर. BR पाटील सरांचं स्वागत करतील. ॲडव्होकेट सुभाष वीर सर. आजच्या सर्व मान्यवरांचा परिचय करून देतील ॲडव्होकेट गौरी पाटील आणि ॲडव्होकेट शालिनी मॅडम. ॲडव्होकेट विपुल सरांचा परिचय. ते गेल्या 16 वर्षापासून भारतातील अनेक न्यायालयांमध्ये क्रिमिनल ट्रायल्स चालवतात. तसेच सामाजिक संस्थेमध्येही मोठा सहभाग आहे त्यांचा. तसेच अनेक सामाजिक संस्थेमध्ये ते लीगल ॲडवायझर म्हणून काम करतात. ॲडव्होकेट दुशिंग सरांना मी विनंती करते की त्यांनी आपले 2 शब्द बोला. सन्माननीय व्यासपीठ, सागर नेवसे सर, जन अदालतचे सर्व पदाधिकारी आणि माझे सर्व सिनियर्स आणि माझे सहकारी, सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज हा जो स्किल डेव्हलपमेंटचा जो काही प्रोग्राम होता, सकाळपासून इथे बसलो, सर्व सिनियर्सकडनं जे काही त्यांचे अनुभव, जे काही त्यांच्याकडनं शिकायला मिळालं, तर आज नक्कीच माझेसुद्धा खूप स्किल्समध्ये इम्प्रूव्हमेंट होण्याची मला खात्री झालेली आहे आणि खूप स्किल्स माझे इम्प्रूव्ह झालेले आहेत. आता ॲक्च्युली एवढ्या मोठ्या लोकांच्या नंतर माझं बोलणं म्हणजे हे औचित्याला धरून होणार नाही, पण सागर सरांनी मला आग्रह केल्यामुळे मी थोडक्यामध्ये तुम्हाला आजचा क्रिमिनल ट्रायलचा जो सर्वात महत्त्वाचा जो पार्ट आहे तो म्हणजे अरेस्ट, रिमांड आणि बेल ह्या रिलेटेड हा मला टॉपिक दिलेला आहे. ह्याबद्दल मी आपल्याशी थोडक्यात माझा अनुभव शेअर करणार आहे. इथे मी शिकवण्या इतका अद्याप मीच तयार झालेलो नाही आहे, मीच तेवढा शिकलेलो नाही आहे, पण माझा जो आजपर्यंतच्या 16 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये जो काही मला अनुभव आलेला आहे तो मी आपल्याशी शेअर करणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला आर्टिकल 21 आणि इंडियन कॉन्स्टिट्यूशननी जे फंडामेंटल राईट्स आपल्याला दिलेले आहेत त्या राईट्समधला सगळ्यात महत्त्वाचा राईट हा म्हणजे फ्रीडम आहे. ह्या फ्रीडमवरती जेव्हा घाला घातला जातो, ह्या फ्रीडमवरती ज्यावेळेस रिस्ट्रिक्शन्स येतात, ते रिस्ट्रिक्शन्स कसे येऊ शकतात त्याचं उत्तर आर्टिकल 21मध्ये आहे की प्रोसिजर एस्टॅब्लिश बाय लॉ. ह्या जे आर्टिकल 21चं जर आपण बघितलं तर त्याच्यानुसारच एखाद्या व्यक्तीला त्याच्या फ्रीडमवरती, त्याच्या स्वातंत्र्यावरती आपल्याला बंधनं आणता येतात, त्याच्यावरती आपल्याला कंट्रोल घेता येतो. तर अशा ह्या अरेस्ट हा प्रत्येक माणसाचा, आज आपण बाहेर फिरतो, स्वच्छ विहार करतो, आपल्याला मनात येईल तिकडे जातो, त्यामुळं कदाचित आपल्याला त्या स्वातंत्र्याची आपल्याला आत्ता किंमत नाही आहे. पण स्वातंत्र्याची किंमत एखादा व्यक्ती तुरुंगात असतो, एखादा व्यक्ती अननेसेसरी एखाद्या खोट्या केसमध्ये जेव्हा अडकला जातो किंवा कुठल्याही परिस्थितीत तो तुरुंगात जातो, ती व्यक्ती ज्यावेळेस जेलमध्ये, तुरुंगामध्ये, पोलीस कस्टडीमध्ये असते, त्यावेळेस त्याला स्वातंत्र्याची जी काही किंमत असते ती आपल्यापेक्षा नक्कीच जास्त कळत असते. त्यामुळे हा अरेस्ट हा सगळ्यात ह्या क्रिमिनल ट्रायलचा प्रिलिमिनरी म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा आणि सुरुवातीचा बिंदू आहे असं म्हणणं आहे. तर अरेस्ट हा जो काय
टॉपिक आहे हा CRPCमध्ये चॅप्टर 5मध्ये नमूद केलेला आहे. तो अरेस्ट, एखाद्या व्यक्तीला अटक करणे म्हणजे काय, तर अटक करणे म्हणजे त्याच्या मुवमेंट्स रिस्ट्रिक्ट करणे. अटक करणे म्हणजे आपल्याला असं जे आपण पाहतो, अटक करणे म्हणजे एखाद्याला बेड्या घालणे, त्याला बांधणे, त्याला तुरुंगात टाकणे, हे नेसेसरी नाही आहे. असे वेगवेगळ्या ज्युडिशियल प्रोनाऊन्समेंटनी अटक हा यू आर अंडर अरेस्ट एवढा एक शब्दसुद्धा एखाद्या पोलीस अथॉरिटीचा हा सफिशियंट आहे. अँड देअर बाय युअर मुवमेंट्स आर रिस्ट्रिक्टेड. अशा परिस्थितीत तो अटकेचा आता स्कोप व्हास्ट केलेला आहे. तर आता अटक करताना काय काय काळजी घ्यायला पाहिजे पोलिसांनी, अटक केलेल्या व्यक्तीचे अधिकार काय आहेत, अटक केल्यानंतर त्याचे सेफगार्ड्स काय आहेत, ह्यासाठी हा चॅप्टर 5 हा CRPCमध्ये नमूद केलेला आहे. त्याच्यामध्ये परदेशामध्ये एक मिरिंडा रूल्स म्हणून आहे, मिरिंडा कॉशन नावाची एक संकल्पना आहे. त्या संकल्पनेमध्ये जे आपण पाहतो हॉलिवूडच्या पिक्चर्समध्ये आपल्याला पाहिलं असेल आपण अनेक वेळा, की त्याच्यामध्ये दिसतं की ज्या वेळेस आरोपीला पकडलं जातं यू आर अंडर अरेस्ट आणि त्याला ते कॉशन देतात की आत्ता नंतर केलेली आहे, यू हॅव अ राईट टू कीप सायलेन्स व्हॉट एव्हर इफ यू चूज टू स्पीक. जर तुम्ही काहीही बोललात तर ते आत्ता बोललेलं तुमच्या विरुद्ध न्यायालयामध्ये वापरलं जाऊ शकतं. तुम्हाला वकिलाचा, लिगल एडचा तुम्हाला अधिकार आहे आणि तो अधिकार आम्ही तुम्हाला देऊ शकतो जर तुम्हाला हवा असल्यास, आणि मग ते अरेस्टची प्रोसिजर होते. सिमिलर जो रूल आहे हा आपल्या भारतामध्ये सुद्धा CRPC चॅप्टर 5मध्ये रेकग्नाईज केलेला आहे. तर ह्यामुळे हा जो काय अटक हा विषय आहे, तर अटक ही अनेक वेळा एखाद्या व्यक्तीबरोबर टू सेटल पर्सनल स्कोर्स एखादी व्यक्ती एखाद्या व्यक्तीविरुद्ध खोट्या केसेस करण्याची शक्यता असते, एखाद्याला खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याची शक्यता असते, आणि प्रत्येक माणसाच्या भारतीय नागरिकाच्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा दागिना हा म्हणजे त्याची लिबर्टी, त्याचं स्वातंत्र्य हा आहे. ह्या स्वातंत्र्यावरती ज्या वेळेस तुम्हाला बंधनं आणायची आहेत तर त्याच्यामुळे त्या चॅप्टर 5मध्ये त्याचं काटेकोर पालन करणं गरजेचं आहे. त्यामुळे नव्याने अमेंडेड सेक्शन जर बघितलं आपण, सेक्शन 60A, तर सेक्शन 60A CRPCचं जर बघितला तर त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे असं नमूद केलेलं आहे की अरेस्टची प्रत्येक प्रोसिजर ही कॅटेगरिकली आणि अकॉर्डिंग टू लॉ फॉलो केली गेली पाहिजे. त्याला कुठल्याही प्रकारचा पळवाट ही दिलेली नाही आहे. ह्या अटकेचं अनेक आपण उदाहरणं पाहिली की अनेक केसेसमध्ये नवरा बायकोची भांडणं झाली, वाद झाले, त्या नवरा बायकोच्या भांडणात 498 हे कलम आलं त्या महिलेला, जी पीडित महिला आहे तिला संरक्षणासाठी. पण त्याचा कालांतराने गैरवापर व्हायला लागला. त्या नवऱ्याची मॅरिड बहीण, नवऱ्याचा म्हणजे भाऊ, त्याची बायको, त्याचे इनलॉज, हे इथपर्यंत इम्प्लिकेट करण्याची, फॉल्स इम्प्लिकेशनची ज्यावेळेस अनेक केसेस मेहरबान कोर्टाच्या समोर यायला लागल्या, सुप्रीम कोर्टाच्या, त्यावेळेस ऑनरेबल सुप्रीम कोर्टाला अर्नेश कुमार, हे जे लँडमार्क जजमेंट आहे, आता बरेच आपल्याला नेहमी आपण ऐकलं असेल, आपण वाचलंही असेल, त्या अर्नेश कुमारच्या जजमेंटनुसार मग हा जो कायदा होता चॅप्टर 5मध्ये जी 41ची जी प्रोव्हिजन होती, सेक्शन 41, ती प्रोव्हिजन कशी मेटिक्युलसली फॉलो करायला पाहिजे, स्क्रुप्युलसली फॉलो करायला पाहिजे, ह्याच्याबद्दल ऑनरेबल सुप्रीम कोर्टाला गाईडलाईन्स द्यावे लागले. आणि मग त्या गाईडलाईन्सनुसार त्यांनी एक कॅटेगरी केलेली आहे की त्या कॅटेगरीनुसार 7 वर्षापर्यंतचा जो कोणता नॉन बेलेबल ऑफेन्स असतो, त्या नॉन बेलेबल ऑफेन्समध्ये अरेस्ट करणे हा काय रुटीन कोर्स नसावा. म्हणजे एखाद्या विरुद्ध एखाद्याने आरोप केला तर त्याला अटकच करायला पाहिजे असं काही कुठलंही कायदेशीर बंधन नाही आहे. विना अटक करता कोणत्याही व्यक्तीविरुद्धचा आरोप जो केलेला आहे त्याच्याबद्दलचा तपास करता येणं शक्य आहे. मग ज्यावेळेस ह्याच्या अगोदरसुद्धा अनेक असे इल्लिगल अरेस्ट, अननेसेसरी अरेस्ट हे विषय असलेले अनेक जजमेंट्स ह्याच्या अगोदरसुद्धा प्रोनाऊन्स झालेले होते, परंतु त्या जजमेंट्समध्ये गाईडलाईन्स कुठल्या, मॅन्डेटरी गाईडलाईन्स कोणत्याही इश्यू केलेल्या नव्हत्या. अर्नेश कुमारच्या जजमेंटनुसार ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने ह्या मॅन्डेटरी गाईडलाईन्स इश्यू केलेल्या आहेत आणि त्या मॅन्डेटरी गाईडलाईन्समुळे आज परिस्थितीमध्ये बऱ्यापैकी सुधारणा होत आहे असं दिसून येतं. आता आपल्या पुण्यातलाच एक किस्सा सांगतो ह्या अरेस्टबद्दलचा. आपल्या पुण्यामध्ये उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं ह्यासाठी एक 16 दिवसांचं संप आपण केला होता, आंदोलन केलं होतं पुण्याच्या कोर्टामध्ये. त्या 16 दिवसाच्या कालावधीमध्ये एक बॅडलक असं झालं की एक मुलगा आणि मुलगी होते, त्यांचं लग्न जमलं होतं, अरेंज मॅरेज होतं.
ते दोघं त्यांचं लग्न घरच्यांनी जमवलं, पण ते लग्न व्हायला काही कारणाने विलंब होत होता. दरम्यानच्या काळात मुलगा मुलगी एकमेकांबरोबर फिरत होते, इकडं तिकडं बाहेर जात होते. आणि त्या पिरियडमध्ये त्या मुलीची इच्छा ह्या लग्नातनं तिने विड्रॉ करायचं ठरवलं. मुलगी म्हटली मला काय हे लग्न करायचं नाही आहे. मुलगा अत्यंत उच्च शिक्षित घरातला, मुलगा डॉक्टर, त्याचे आईवडील डॉक्टर, त्याचे दोन्ही मामा आणि मामी हे डॉक्टर, आणि त्यांच्याच मध्यस्थीने ती लग्न जमलेलं होतं. ती लोकं फिरत असताना त्या मुलीने त्या लग्नातनं विड्रॉ करायचं, नकार द्यायचं ठरवलं. मुलगा आणि त्याचे कुटुंबीय ह्या गोष्टीला काय तयार नाही, की आम्हाला तो सोशल स्टिग्मा, आमच्या मुलाचं लग्न का मोडलं, मग आमच्याबद्दल लोक आता उलटंपालटं बोलतील, आम्ही काय हे लग्न मोडायला तयार नाही, काहीही हो, तुम्ही लग्न करा, भले 4 वर्षांनी घटस्फोट घ्या, 1 वर्षांनी घटस्फोट घ्या, पण हे लग्न होणार. आता ह्या मुलाकडची फॅमिली थोडीशी डॉमिनेटिंग होती, म्हणजे सगळे त्यांचं सोशली वेल प्लेस्ड होते. आणि त्या परिस्थितीमध्ये मग मुलीला कुठून तरी एक चुकीचा ॲडवाईस मिळाला. त्या मुलीने एक केस दाखल केली की ह्यांनी माझ्या विरुद्ध, म्हणजे 376ची केस त्या मुलाविरुद्ध त्यांनी दाखल केली. आणि त्या केसमध्ये एक वाक्य त्याच्यामध्ये असं ॲड झालं की ह्यांनी माझ्यावरती अत्याचार केल्यानंतर मी त्याचे आईवडील आणि त्याचे मामा मामी ह्यांना या घटनेबद्दल मी माहिती दिली, आणि ही माहिती दिल्यानंतर त्यांनी माझ्या तक्रारीकडे लक्ष न देता त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, आणि देअर बाय दे हॅव एडेड दॅट मेन ऑफेन्स, असं तिचं ॲलिगेशन. आता हा संपाचा काळ होता. संपाच्या काळामध्ये ह्या लोकांना ह्या एका लाईनवरती त्याचे मामा मामी आई वडील आणि तो असे सगळे अटक करण्यात आले. अटक झाल्यानंतर संप होता. पुण्यातला कोणताही वकील इच्छा असून सुद्धा तिथे उभं राहू शकत नव्हता, कारण बार असोसिएशनबरोबर सगळ्यांनी संपामध्ये सहभागी होण्याचं ठरवलेलं होतं. कोणताही वकील नाही. जज साहेबांनी बघितली FIR, 376चा ऑफेन्स, 5 दिवस पोलीस कस्टडी. काही कुणाची आर्ग्युमेंट ऐकली नाही, त्यांनी त्यांचं कुठलंही माइंड अप्लाय केलं नाही. 5 दिवस. ते एवढे हायली एज्युकेटेड लोक, ज्यांना स्वप्नात सुद्धा कधी पोलीस स्टेशन पाहायचा योग आला नव्हता, अशा लोकांना, अशा फॅमिलीला 5 दिवसाची पोलीस कस्टडी. तरीही वकील नाही. 5 दिवसांनी साहेबांनी MCRची ऑर्डर, जेलमध्ये तुरुंगात प्रवेश, फॅमिली पूर्णपणे शॅटर्ड. आणि त्यावेळेस हे अर्णेश कुमारचं जजमेंट हे एक्झिस्टन्समध्ये असताना सुद्धा ही परिस्थिती झाली. मग त्यांचा सेशन्स कोर्टामध्ये जामिनाचा अर्ज गेला. जामिनाचा अर्ज गेल्यानंतर सुद्धा तिथे फॉर वॉन्ट ऑफ ॲडव्होकेट त्यांनी ठाण्याच्या वकिलांनी बेलचा अर्ज केला. पण आपल्या बारच्या लोकांनी त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही आमच्या संपामध्ये आमचा असा इन्सल्ट करू नये, तुम्ही येऊ नये आमच्या केसमध्ये. ते बिचारे वकील इथं आलेले, रिटर्न गेले, पण ही कुड नॉट अपियर. आणि ते जज साहेबांनी पण लिहिलं, रोजनामा लिहिला, संप आहे, नन अपियर्ड फॉर दी ॲप्लिकंट, हेन्स पास ओव्हर. पुढची तारीख दिली, गेलं महिनाभर मॅटर पुढे. मग हा सगळा संप झाला वगैरे, तो सुटला. सुटल्यानंतर ती एक सुशिक्षित फॅमिली होती, त्यांना तो इन्सल्ट झाला, फॉल्स इम्प्लिकेशनची केस होती, ते ॲपॅरंट होतं. ह्या गोष्टीचं त्यांनी सिरियसली घेतलं आणि मग ती ऑनरेबल बॉम्बे हायकोर्टामध्ये ती केस त्यांनी नेली. ती केस नेल्यानंतर ऑनरेबल बॉम्बे हायकोर्टाने अरिंग पोलीस ऑफिसर, मॅजिस्ट्रेट इन्क्लुडिंग सेशन जज सगळ्यांची एन्क्वायरी इनिशिएट केलेली आहे. त्या एन्क्वायरी इनिशिएट केल्यानंतर पोलीस ऑफिसर विरुद्ध 50,000 रुपयाचा दंड, भरत देवदान साळवे विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र ही केस आहे. केस अजूनही पुण्याच्या कोर्टात चालू आहे. अशी परिस्थिती आहे. तर एखाद्याला, आणि त्या दिवसानंतर ते जे डॉक्टर होते त्या मुलाचे वडील, त्यांना ह्या सगळ्या सिच्युएशनमधनं बाहेर येण्यासाठी कमीत कमी 1-1.5 वर्ष सायकियाट्रिक ट्रीटमेंट घ्यावी लागली, की हा जो स्टिग्मा आहे, मी काही केलेलं नाही, आम्हाला आमची चूक नाही. कदाचित ते जर मुलीनी जर विड्रॉ केलं आणि ते जर म्हटले असते की हो आम्ही पण तयार आहे, तोडून टाका लग्न, तर हे कदाचित सगळं टळलं असतं. पण त्यांना तो सोशल स्टिग्मा नको होता वगैरे, ह्या सगळ्या गोष्टीचं त्यांना एवढे टेन्शन आलं आणि 1.5 वर्ष ते सायकियाट्रिक ट्रीटमेंटमध्ये होते. आता अजूनही त्यांची फार काही परिस्थिती सुधारलेली नाही. त्यामुळे हा जो पर्सनल लिबर्टीचा जो प्रश्न आहे, आता माझे आईवडील दोघंही शिक्षक, माझं पहिल्याच दिवशी मी वकील झालो आमचे ND पाटील सरांकडं. सुट्टीचा दिवस होता, सरांनी मला पाठवलं रिमांडसाठी. म्हटले कोर्टात जा, एक रिमांडची केस अटेंड कर. त्या रिमांडच्या केसला मी गेलो. ते केसचं गांभीर्य एवढं होतं की तो व्यक्ती हा म्हणजे त्याच्याविरुद्ध सिरीज ऑफ ऑफेन्सेस दाखल होते, सेक्शुअल ऑफेन्सेस.
लहान मुलींवरती अत्याचार करतो वगैरे, असे 7-8 केसमध्ये त्याला इम्प्लिकेट केलेलं. मला ह्याची कल्पना नाही. तो आरोपी पकडला गेला, मी गेलो, मी रिमांडमध्ये बरेच आर्ग्युमेंट वगैरे केलं आणि सकाळ पेपरला फ्रंट पेजला ही बातमी आली की नराधमाला 7 दिवसाची पोलीस कोठडी ठोठावली, अशी फ्रंट पेजला न्यूज आली. मी त्याच्यातच खुश की पहिला दिवस आहे माझा वकिली ज्युनियरशिपचा आणि सरांनी मला ही एवढी संधी दिली आणि मला हे माझं नाव पहिल्या सकाळसारख्या पेपरमध्ये पहिल्या पेजला आलं. घरामध्ये आई वडील सगळे सोसायटीतली 7-8 लोकं आली. म्हणली सर, माझ्या वडिलांना आता शिक्षक असल्यामुळे सगळ्या सोसायटीमध्ये बघण्याचं हे, म्हणले सर तुम्ही चुकीचं काम केलं आहे, आम्हाला तुम्ही आयुष्यभर चांगलं वागा, चांगलं हे करा असं शिकवलं आणि मुलाला काय शिकवलं तुम्ही की हे असल्या बलात्कारी अशा रेपिस्ट लोकांच्या केसेस घ्यायच्या. म्हणे हे काय खरं नाही सर, हे बरोबर नाही आहे. आणि मग आमचे वडील माझे MES कॉलेजच्याच घरवारे कॉलेजमध्ये लेक्चरर होते. वडिलांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला पण लोकांची मानसिकता समजून घ्यायची नसते. नाही मग हे चुकीचं आहे काम तुमचं, तुम्ही ह्या जगाला शिकवलं पण मुलाला शिकवू शकले नाही. वडील म्हटले मी तुम्हाला सांगतोय की एखाद्या व्यक्तीला जर खरोखर एखाद्या दुष्ट हेतूनी खोट्या केसमध्ये जर गुंतवलं आणि त्या दुष्ट हेतूनी जर खोट्या केसमध्ये गुंतवलं आणि जर त्याला चांगला वकील मिळाला नाही, फॉर वॉन्ट ऑफ लिगल रिप्रेझेंटेशन जर तो आत राहिला, जर त्याला शिक्षा झाली तर काय होईल. नाही ते आम्हाला माहीत नाही असं, पण तुम्ही तुमचं काम चुकीचं केलं. आता त्या दिवशी आम्हाला कळलं की हे असं कधी प्रसिद्धी मिळणं हे सुद्धा कसं चुकीचं होतं. पण कालांतराने जसा वेळ गेला, लोकांना जसं कळायला लागलं की तीच जी लोकं जी नावं ठेवायला आलेली त्यांच्या आयुष्यात कधी अडचणी आल्या, त्यांना कधी वकिलाची गरज आली, किती लोकं ज्यावेळेस आमच्याकडे येतात, सल्ला घेतात, मग आपण त्यांचं काम करण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस त्या इंडिव्हिज्युअलला कळत असतं, पण ॲज अ सोसायटी ते लोकांना कळत नाही. त्यामुळे सांगायचं हे की हा अरेस्ट आणि त्यानंतरचं रिमांड म्हणजे फॉल्स इम्प्लिकेशनची शक्यता ही कन्सिडर केलेली आहे. आपल्या जी हायर ज्युडिशियरी आहे त्या 1959लाच अलाहाबाद हायकोर्टाचा एक जजमेंट आलेला आहे की मॅजिस्ट्रेटला ज्या वेळेस आरोपीला अटक करतात, कोणत्याही आरोपीला, तर कायद्याप्रमाणे त्याला इमिडिएटली विदिन 24 आवर्स त्याला मॅजिस्ट्रेटकडे, त्यांच्या जवळच्या मॅजिस्ट्रेटकडे न्यायला पाहिजे. आणि त्याला जर पोलिसांना असं वाटलं की माझी इन्व्हेस्टिगेशन ह्या केसचा जो तपास आहे हा तपास कंप्लीट होणार नाही आहे, तर त्याच्यामध्ये मग रिमांडच्या सेक्शन 167च्या प्रोव्हिजन्स तेथे अप्लाय होतात. आता ह्या परिस्थितीमध्ये जर 24 तासाच्या आत मॅजिस्ट्रेट साहेबांकडे त्याला नेलं आरोपीला आणि त्याची जर पोलीस कस्टडी रिमांड जर नॉन बेलेबल, आता ते ऑफेन्सचं ब्रॉड, आता बरेच लॉ स्टुडंट्ससुद्धा आहेत, थोडक्यात सांगतो. ऑफेन्सचे 2 प्रकार आहेत, एक बेलेबल एक नॉन बेलेबल. बेलेबल स्वरूपाचा जर ऑफेन्स असेल तर पोलीस स्टेशनलाच तुम्हाला जामिनाचा अर्ज करता येतो, तिथेच तुम्हाला बेल मिळू शकतो. नॉन बेलेबल असेल तर तुम्हाला कोर्टापर्यंत आणावं लागतं आणि कोर्टामध्ये मग ते पोलिसांचा तपास होणार असेल, त्यांना जर त्या आरोपीला कस्टडीमध्ये घेऊन जर तपास करायचा असेल तर पोलीस कस्टडी संपल्यानंतर त्याला ज्युडिशियल कस्टडीमध्ये घेतलं जातं. त्याला काही ठिकाणी मॅजिस्ट्रेल कस्टडीसुद्धा म्हणतात. आणि मग त्याला त्या कस्टडीत घेतल्यानंतर मग बेलची प्रोव्हिजन सुरू होते. मग आता बेल हा विषय जो आहे, तर बेलचे बरेच प्रकार आहेत CRPCमध्ये. तर आपल्या या स्टेजची अरेस्ट फॉलोड बाय बेल जी आहे त्याबद्दल ब्रॉडली 3 सेक्शन्स आहेत CRPCमध्ये. 436, 437 आणि 439 हे अरेस्ट, रिमांड आणि त्यानंतरची जी काय बेलच्या प्रोव्हिजन्स आहेत त्या गव्हर्न करणारे हे सेक्शन्स आहेत. तर ज्या काय बेलेबल ऑफेन्सेस आहेत त्याचं सगळी 436, नॉन बेलेबलचे 437 आणि गंभीर स्वरूपाचे किंवा 437मध्ये एखाद्याला ज्याला बेल मिळण्यास तो लायक नाही आहे, एबल नाही आहे, त्याच्यासाठी सेशन्स कोर्टाला पॉवर दिले आहेत, सेशन्स कोर्ट आणि हायकोर्टाला 439. आता मला जो आज आयोजकांनी जो टॉपिक दिलेला आहे, ह्या टॉपिकला धरून सांगायचं तात्पर्य की हा जो काय अरेस्ट, रिमांड ह्या आणि बेल हा जो टॉपिक आहे, तर ह्याची सुरुवात सॉक्रेटिसचे वकील होते प्लेटोनी लॉंग बॅक म्हणजे 399 BC बिफोर क्राइस्ट, 399 BC मध्ये सॉक्रेटिस वॉज प्रॉसिक्युटेड. त्याचे वकील होते प्लेटो.
त्या प्लेटोनी सॉक्रेटिसची ट्रायल चालू असताना त्याला जामिनावरती मुक्त करा, ह्यासाठी त्याला बॉन्ड्स, ते मी बॉन्ड द्यायला तयार आहे, त्याचा जे आत्ता आपण म्हणतो बॉन्ड, तर तिथनं सुरुवात आहे. त्याच्या अगोदरही असेल, पण नोंद जे आपल्या हिस्ट्रीमध्ये रेकॉर्ड केलेले, जेवढं आपल्याला शिकवलेलं आहे, तर तिथनं सुरुवात झाली बेल. मग 1200च्या काळामध्ये मॅग्ना कार्टाचे रूल आले. त्या मॅग्ना कार्टाचा बेलच्या रिलेटेड एकच मॅग्ना कार्टाचा जो चार्टर आला, त्याच्यामध्ये एकच प्रोव्हिजन आहे बेलच्या रिलेटेड, नो बडी शुड बी प्लेस्ड बिहाइंड दी बार्स विदाऊट फॉलोईंग लँड लॉ ऑफ दी लँड, असा तो शॉर्टमध्ये सांगायचं. म्हणजे ते मॅग्ना कार्टाचे रूल त्या ह्याच्यात आले. आणि मग त्यानंतर इंग्लंड आणि त्या देशांमध्ये तो बेलची प्रोव्हिजन इव्हॉल्व होत आली, तीच आपण तशी फॉलो केलेली आहे. आत्ताची जी काय बेलची जी कंडिशन आहे, तर ऑनरेबल सुप्रीम कोर्टाची सुरुवातीपासून जे आत्ता आपण इंडियामध्ये जे फॉलो केलेलं आहे, ते म्हणजे बेल इज अ रूल अँड जेल इज अन एक्सेप्शन. हा जो रूल आहे, हा रूल सगळ्यात आत्ता महत्त्वाचा रूल आहे. आता हा रूल ज्या वेळेस फॉलो करायला लागतो, त्यावेळेस असं होतं का की प्रत्येक केसमध्ये आरोपीला अटक केली आणि त्याला जामिनाचा अर्ज त्यांनी केला आणि तो मंजूर होईल, असं होतं का? जरी हा रूल असला तरीसुद्धा. तर असं होत नाही, कारण जर असं असतं तर मग आपल्यासारख्या वकिलांची आवश्यकता समाजात पडली नसती. आरोपी अटक झाला असता, त्याने अर्ज केला असता आणि जज साहेबांनी त्यांना सोडून दिलं असतं, तर मग वकील एवढे लॉ कॉलेजेस ओव्हरफ्लडेड झाले नसते. आम्ही 2002ला ज्यावेळेस प्रवेश घेतला लॉला, त्यावेळेस पुण्यामध्ये 4 ते 5 कॉलेजेस होते. आज त्याची संख्या 25च्या पुढे गेलेली आहे. म्हणजे लॉच्या क्षेत्राला किती ओघ इकडे लोकांचा वाढलेला आहे, मुलांचा, हे याच्यातनं दिसून येतं. ते त्याचं कारण आहे. आता जामिनाचा अर्ज हा कसा करायचा आणि त्याच्यासाठी काय काय काळजी घेणं गरजेचं आहे, हा माझा आज मला नेमून दिलेला टॉपिक हा आहे. तर मगाशी मी म्हणजे सरांनी आपल्याला सांगितलं, वारुंजीकर सरांनी सांगितलं, कानेटकर सरांनी सांगितलं, त्याच्यातनं एक गोष्ट म्हणजे आम्हाला बरेच सगळे जे सिनियर्स आहेत त्यांच्याकडनं शिकायला मिळते की सकाळपासनं जे आपल्याला आज आपले स्किल्समध्ये जी वाढ झालेली आहे, त्याच्यात एक गोष्ट नक्की कळली आपल्याला की आपण टेक्नॉलॉजीचा वापर केला पाहिजे. यू मस्ट बी मास्टर ऑफ लॉ, मास्टर ऑफ फॅक्ट. फणसळकर मॅडमनी सांगितलं की मास्टर ऑफ फॅक्ट्स आणि लॉ असण्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला तुमचे सॉफ्ट स्किल्स पाहिजेत, तुम्हाला हंबलनेस पाहिजे, तुम्हाला कोर्टाचं मन जिंकण्याची तुमच्यामध्ये कला पाहिजे, तुमची पर्सनॅलिटी तशी पाहिजे. अशा सगळ्या ह्या गोष्टी शिकल्या. ह्या गोष्टींचा आपल्या प्रॅक्टिसमध्ये कसा उपयोग करायचा हे आपल्या प्रत्येक वकिलाला आत्मसात करायला लागतं. ह्याच्यामध्ये आपल्याला लॉ, आपण जे ट्रायल कोर्टामध्ये जी काय ह्या रिमांड आणि त्याच्यानंतरचे ज्या बेल आहेत, ह्या गोष्टींमध्ये आपल्याला ह्या सर्व गोष्टींचं कॉम्बिनेशन करावं लागतं. लॉ, फॅक्ट्स, ह्या जज साहेबांना कानेटकर सरांनी सांगितलं यू मस्ट नो दी जज. हे कशासाठी? यू मस्ट नो दी जज म्हणजे काय? तर ह्या प्रत्येक व्यक्ती ह्या वेगळ्या असतात. आता पुण्याच्या कोर्टामध्ये समजा 20 सेशन्स जजेस असतील, तर प्रत्येक जजचा लिगल ॲक्युमेन, त्यांचा स्वभाव, त्यांचा ॲटिट्यूड हा वेगळा असतो. प्रत्येक जजला तुम्ही एकच मापदंड लावू शकत नाही. तर अशा वेळेस प्रत्येक जजला मी प्रॅक्टिस जी फॉलो करतो, आता एखादे नवीन कोर्टापुढे ज्या वेळेस मला एखादी केस चालवायची असते किंवा एखादा जामिनाचा अर्ज चालवायचा असतो, त्यावेळेस आम्ही शक्यतो, आता इतकं सोपं झालं आहे, ई कोर्ट्सवरती जातो, त्या साहेबांच्या ऑर्डर्स आम्ही काढतो. त्या ऑर्डर्स काढल्यानंतर त्या साहेबांना काय हवं आहे, त्या साहेबांचा ॲटिट्यूड काय आहे, त्या साहेबांची एखाद्या प्रॉब्लेमकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे, हे आपल्याला त्याच्यातनं त्यांची सायकोलॉजी थोडक्यात समजून येते. आणि ती सायकोलॉजी एकदा आपल्याला साहेबांची समजली की आपण स्वतःला त्या साच्यामध्ये बसवण्याचा आपण प्रयत्न करतो. प्रत्येक ठिकाणी लेंदी आर्ग्युमेंट करणं हे चुकीचं आहे. प्रत्येक ठिकाणी आता काही वकिलांचा प्रॉब्लेम असा असतो, पक्षकार मागे उभा असतो, मला माहिती आहे काम होणार आहे, मला 100% खात्री आहे की माझं काम, मी आर्ग्युमेंट नाही केलं, युक्तिवाद केला नाही तरी माझी बेल मंजूर होणार आहे. पण क्लायंटकडनं घेतलेली फी आहे, त्या फीला न्याय द्यायचा आहे. उद्या क्लायंट म्हणणार हा तर काही एक शब्द बोलले नाही ह्यांनी, कशी काय मग आपण फी का द्यायची ह्यांना? आता हा जो काय फीचं हे जे बर्डन असतं, त्यासाठी आपल्याकडनं एक अशी चूक होते की आपण गरज नसताना अननेसेसरी काही गोष्टी बोलायला जातो. तर कानेटकर सरांनी जसं सांगितलं मगाशी की गरज नव्हती
तरी त्यांनी अपिलाचं आर्ग्युमेंट केलं आणि मग ते त्यांच्या विरोधात कसं गेलं हे कानेटकर सरांनी आपल्याला सांगितलं, त्याच्यातनं आपल्याला शिकायला मिळालं. तर असं आहे. तर प्रत्येक ठिकाणी ह्या बेलची आर्ग्युमेंट करण्यासाठी मी जी प्रॅक्टिस फॉलो करतो ती मी आपल्याला फक्त सांगतो. अगोदर तुमच्या फॅक्ट्स बघून घ्या, तुमच्या विरुद्ध ॲलिगेशन काय आहेत बघा. एक असं आहे की तुमची जी FIR जे ड्राफ्ट करणारे पोलीस अधिकारी आहेत त्यातले फार क्वचित पोलीस अधिकारी हे लॉ ग्रॅज्युएट असतात, त्यांना लॉची जाण असते, ते अनुभवातनं तयार झालेले पोलीस अधिकारी असतात, ते ती FIR ड्राफ्ट करत असतात. आता त्यामुळे त्यांना लॉचं ज्ञान वकिला इतकं नसल्यामुळे त्यांच्याकडनं कदाचित बऱ्याचशा इनॲडमिसिबल गोष्टी त्या FIRमध्ये येतात. त्यांची बऱ्याचशा, आता कालच मला एक योग आला नांदेडकर साहेबांपुढेच आर्ग्युमेंट करायचं. त्या केसमध्ये 2000 साली खरेदी खत झाले, 2000 साली खरेदी खत झाले आणि त्यांनी त्याची FIR आत्ता 2023मध्ये केली. का? तर खरेदी खत होण्याच्या अगोदर काही टेक्निकल कामामुळे सातबाऱ्यामध्ये क्षेत्राची मेळ होत नसल्यामुळे सातबाऱ्यातनं नोंद कमी, अशी एक रेव्हेन्यू डिपार्टमेंटला कुठेतरी एक नोंद त्यांना सापडली विरोधी पार्टीला. ती नोंद आम्हाला माहीत नव्हती, आम्हाला नॉलेज नाही. आजपर्यंत फिर्यादीने कधी, म्हणजे त्यांनी माझ्या विरुद्ध आजपर्यंत तक्रार नाही, त्याच्या कुटुंबियांची तक्रार नाही, काहीच नाही. आज अचानक एक माणूस आला, तो त्याला स्वतःला म्हणजे लँड डीलर म्हणवतो. त्यांनी त्या मूळ मालकाकडनं एक साधं विसार पावतीचं एक ॲग्रीमेंट करून घेतलं 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आणि त्या आधारावरती तो कोर्टामध्ये आला आणि FIR त्यांनी दाखल केली की सातबारामध्ये ह्याचं नाव नसताना ह्यांनी जाणीवपूर्वक जुना सातबारा वापरून तो त्याचा मालक आहे हे दाखवून हे 2000 साली खरेदी खत एक्झिक्यूट करून घेतलेलं आहे आणि त्यामुळे माझी तक्रार. एकच वाक्य सांगितलं साहेबांचा सिव्हिलचाही अनुभव चांगला आहे. एकच वाक्य, वेदर रेव्हेन्यू रेकॉर्ड्स आर प्रूफ ऑफ टायटल. साहेब म्हटले नाही. म्हटलं मग सातबाऱ्यामध्ये नाव नाही, मी मालकाला पैसे दिले, मालक तिथला त्या जागेचा कधी ना कधी मालक होता, ह्याचे डॉक्युमेंट्स आहेत, चेन डॉक्युमेंट्स आहेत, त्या माझ्या खरेदी खताला रजिस्टर्ड डॉक्युमेंट आहे, माझ्या खरेदी खताला त्या मालकाकडे जागा कशी आली हे दाखवणारे डॉक्युमेंट्स जोडलेले आहेत. असं असताना ही FIR कशी? तर आता ह्या गोष्टीचं जे ज्ञान हे पोलिसांना कसं असणार? पोलिसांना त्यांनी दाखवली माहिती अधिकारातला की रेव्हेन्यू रेकॉर्डमधनं याची सातबाऱ्याची मेळ होत नसल्यामुळे क्षेत्राचा सातबाऱ्यावरून नोंद कमी, हे त्यांनी ते दाखवलं आणि पोलिसांनी त्याच्यावरती गुन्हा दाखल केला त्या पॉईंटवरती. म्हणजे अशा आहे. तर त्यामुळे आपल्याला पहिल्यांदा लॉ माहिती पाहिजे. आपण फक्त क्रिमिनल प्रॅक्टिस करतो म्हणून मला सिव्हिलच्या काही केस लॉ वाचायची गरज नाही, सिव्हिलचा अनुभव घेण्याची गरज नाही. हा जो ॲटिट्यूड आहे हा चुकीचा आहे, हा मला बऱ्याच दिवसानंतर कळलं, लक्षात आला. सिव्हिलचं सुद्धा म्हणून त्यामुळं आम्ही सुद्धा आजही सर्व सिव्हिलचे जे काही जजमेंट्सचे जे आता हल्ली इतकं सोपं झालं आहे की आपल्याला ग्रुपवरती व्हॉट्सॲप ग्रुप आहेत, वेगवेगळे ॲप्स आहेत, त्याच्यावरून अपडेट्स येत असतात जजमेंटचे. ते जजमेंट्स आपण आपल्या डोळ्याखालनं घालावेत. हे मी कधीतरी वाचलं होतं की सातबाऱ्याचं असं हा काय ओनरशिपचा प्रूफ नाही होऊ शकत. त्याचा उपयोग मला कधी झाला? काल झाला. आता म्हणजे ह्या गोष्टी सांगायचं म्हणजे तात्पर्य की सर्व आपल्याला फक्त मी क्रिमिनल प्रॅक्टिशनर आहे म्हणून मला इतर लॉ वाचायची गरज नाही, इतर लॉची गरज नाही त्याचा अभ्यास अपडेट ठेवण्याची. हा ॲटिट्यूड हा चुकीचा आहे. त्याच्यामुळे सांगायचं तात्पर्य की बेलची आर्ग्युमेंट करताना आपल्याला त्या ज्या फॅक्ट्स असतात, तो जी पोलिसांनी जी FIR कंप्लेंट जी बनवलेली आहे त्या कंप्लेंटमध्ये ॲडमिसिबल पार्ट आहे का, इनॲडमिसिबल पार्ट आहे का, ॲडमिसिबल जर असलं तर ॲक्सेप्टेबल पार्ट आहे का. ॲक्सेप्टेबिलिटी हा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे. एखादा एव्हिडन्स, प्रत्येक एव्हिडन्स हा कोर्ट मान्य करतच असं नाही. इनॲडमिसिबल असेल प्रश्नच नाही. ॲडमिसिबल आहे, कायद्याने तो एव्हिडन्स ॲडमिसिबल आहे. ॲडमिसिबल असणं हे सफिशियंट आहे का तो ॲक्सेप्टेबलसुद्धा हवा आहे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता एक सोपं उदाहरण, साधं उदाहरण देतो की एका 376च्या आरोपीची मी एक केस चालवली. त्या केसमध्ये त्यांनी असे आरोप होता, घरामध्ये 12 लोक राहतात आणि रात्री ह्या व्यक्तीने अशा व्यक्तीने शेजारचा मुलगा आला आणि त्यांनी माझ्या विरुद्ध असा त्या महिलेच्या विरुद्ध अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. 12 लोकांना खबर नाही. 6 दिवसांनी FIR. मग 6 दिवस ही खूप शांत होती म्हणून आम्ही तिला विचारलं
की काय झालं. मग ती म्हटली की असा असा अटेम्प्ट झाला आणि मग तर हे आता हा ॲडमिसिबल एव्हिडन्स आहे. पण वेदर इट इज ॲक्सेप्टेबल, एखादा नॉर्मल माणूस नॉर्मल सर्कमस्टान्समध्ये ह्या गोष्टी ॲक्सेप्ट करू शकतो का, ह्या गोष्टी ह्या आपल्याला मेहरबान कोर्टाला दाखवून द्यायला लागतात की हे कसं ॲक्सेप्टेबल नाही आहे. दो इट इज ॲडमिसिबल, दो इट इज नॉट बार्ड बाय एनी लॉ, बट इट इज नॉट ॲक्सेप्टेबल. तर त्यामुळे हे ॲक्सेप्टेबिलिटीचं जे प्रिन्सिपल आहे ह्याचाही आपण भान ठेवलं पाहिजे. बेलची आर्ग्युमेंट करताना फॅक्ट्स आणि हे जे बेसिक लॉचे जे प्रिन्सिपल्स आहेत ह्याचा आपल्याला पाहिजे. वेगवेगळे मॅक्झिम्स जे आहेत, लिगल मॅक्झिम्स, त्याचा वापर आपल्याला करता आला पाहिजे. आता एक अशिक्षित महिलेची केस मी चालवली. महिला अशिक्षित होती, तिचा नवऱ्याने तिला सांगितलं तू उद्या सकाळी रेडी राहा, आपल्याला एका कागदावर सही करायला जायचं आहे. ती महिला अशिक्षित आहे, भारतीय महिला आहे, नवऱ्याच्या शब्दाबाहेर नाही, तिला नवऱ्याचा आदेश तिला पाळायचा आहे. ती महिला सकाळी नवऱ्याने सांगितलं, उठली, सोबत गेले, त्यांनी एक डॉक्युमेंटवरती नवऱ्याने सही करायला लावली. नवऱ्याने सांगितलं सही करा, तिने सही केली, ती आली निघून. तिच्यावरती नंतर एक केस झाली की त्या नवऱ्याने असं केलं होतं की एक ऑलरेडी लोन घेतलेली हायपोथिकेशन असलेली एक प्रॉपर्टी त्यांचीच तो एका वेगळ्या बँकेला परत हायपोथिकेशन आणि लोन त्याच्यावरती तो घेत होता आणि त्याच्यासाठी त्यांनी ह्या महिलेला तिथं नेलं आणि ते डॉक्युमेंट साईन करायला लावले. आता अशा परिस्थितीमध्ये नवऱ्याचं नाव नाही कुठंच, प्रॉपर्टी बायकोच्याच नावावर, तिनेच ते सही केली, सही तिची, तिला अंगठा सही तिचंच, तिला मान्य. आता अडकणार कोण? महिला. मग अशा वेळेस आपल्याला डॉक्ट्रिन ऑफ ड्युरेस काय ते माहिती पाहिजे. डॉक्ट्रिन ऑफ ड्युरेसमध्ये आपल्या इंडियामध्ये रेकग्नाईज केलेलं आहे की एखाद्या महिलेला किंवा एखाद्या व्यक्तीला जर समोरचा व्यक्ती, त्याच्याबरोबरचा व्यक्ती त्याच्या पोझिशन किंवा त्याच्या पॉवरनी जर ओव्हरपॉवर करण्याची शक्यता आहे आणि त्या पोझिशनमध्ये जर ती व्यक्ती असं करण्याची शक्यता आहे, मग डॉक्ट्रिन ऑफ ड्युरेसचं उदाहरण म्हणजे काय की एखाद्याला फोर्स केला जातो. आता तो एक पिक्चर आहे शाहरुख खानचा बादशाह पिक्चर, तुम्ही बघायचं की त्या हॉटेलमध्ये मुख्यमंत्र्यांचं भाषण असतं, त्याला ती विरोधी पार्टीची लोक दम देतात की तू जाऊन ह्यांच्यावर गोळीबार कर. आता त्याच्यात समजा त्या गोळीबारामध्ये जर समजा ती व्यक्ती मयत झाली तर ते डॉक्ट्रिन ऑफ ड्युरेस हे आपल्याला माहिती पाहिजे. त्या सगळ्या गोष्टी तर ह्या सगळ्या त्यामुळे बेलचा आर्ग्युमेंट करताना ह्या सर्व गोष्टींचा फॅक्ट्स, लॉ आणि कॉमन सेन्स, मगाशी वारुंजीकर सरांनी सांगितलं, कानेटकर सरांनी सांगितलं की तुम्हाला त्या जजला काय हवं आहे ते जर तुम्हाला कळलं आणि ते जर तुम्ही त्यांना देऊ शकले तर नक्कीच तुम्हाला फेवरेबल रिझल्ट्स मिळू शकतात. त्या जज साहेबांना जर तुम्ही कानेटकर सरांनी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही त्यांना ऑफेंड केलं, आता आमच्याकडे एक आत्ता जज आहेत आपल्या पुण्यामध्ये, तेच डायरेक्टली सांगतात की तुम्ही सकाळी साक्षीदार घ्यायला येत नाही आणि दुपारी बेलला येणार, मग आम्ही काय करायचं ते तुम्हीच सांगा. म्हणजे त्याच्यातनं समजून घ्यायचं की तुम्ही आमच्याकडे म्हणजे त्यामुळे म्हणजे हे जे काय आहे बेल हा डिस्क्रिशनरी रिलीफ आहे. हा डिस्क्रिशनरी रिलीफ मिळवताना समोरचा हा व्यक्ती आहे, सरांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांचा इगो आहे, तो कुठेही हर्ट न होता, कुठेही त्याला नुकसान न पोचता आपण त्यांच्याकडनं काम करताना आपल्याला जास्त जबाबदारी आहे. आणि त्यामुळे ह्या सगळ्या हे रिमांड आणि त्याच्यानंतरच्या ह्या ज्या बेल्स आहेत ह्या आपण आपल्या क्लायंटसाठी हा सगळ्यात महत्त्वाचा रिलीफ आहे. बाकीचे रिलीफ सगळे तो नंतर त्याला सिक्युअर करता येतात, पण बेल हा सगळ्यात महत्त्वाचा रिलीफ आहे. ह्यावेळेस तर आपल्याला अधिक जबाबदारीने काम करावं लागतं. असं आहे. वेळेअभावी मी थांबतो आणि आता आपल्याला गानू सरांचं ऐकायचं आहे तर त्यासाठी आणि नंतर आव्हाड सरांचंही आहे, थांबतो. थँक्यू सो मच. त्यांनी खूप छान माहिती दिली, पण आपल्याला खूपच वेळेचं बंधन आहे कारण 4 वाजता आपल्याला ऑडिटोरियम रिकामं करायचं सांगितलेलं आहे. ॲडव्होकेट अनंतपुरे सरांचा सत्कार राहिलेला आहे. सत्कार आणि मानचिन्ह कृपया सागर नेवसे सरांनी द्यावं. आणि यानंतर अनंतपुरे सर बोलतील आणि त्याच्यानंतर गानू सरांना बोलायचं आहे. अनंतपुरे सरांचा परिचय करून देईल गौरी पाटील आणि थोडंसं वेळेचं बंधन आहे त्यामुळे
नाही करू देत ना सर. चालेल सर, तुम्हाला बोलण्यासाठी वेळ देते. मी थोडक्यातच परिचय देते तुमचा. तर सर गेल्या 22 वर्षापासून क्रिमिनल आणि फॅमिलीमध्ये प्रॅक्टिस करतात. सरांचा एकच परिचय म्हणजे पूर्ण त्यांचे हस्ताक्षर खूप छान आहेत आणि त्या हस्ताक्षरामुळे ना पूर्वीच्या काळी आपल्याला जी सनद मिळते हायकोर्टातून ते सनद स्वतःच्या हाताने लिहित होते. हा सरांचा मेन म्हणजे परिचय मला वाटतोय. तर सर तुम्ही माईक घ्या. थँक्यू. सगळ्यांचं जेवण झालं का व्यवस्थित? हा प्रश्न विचारण्याचा उद्देश असा आहे की जेवण झाल्यानंतर थोडीशी आपल्याला एक पॉवर नॅप येते म्हणून विचारलं. सगळे जागे आहेत का का पॉवर नॅपमध्ये अडकलेले आहेत? कारण काय आहे, सुरुवातीला सगळेच आपल्या बारमधले सिनियर काउन्सिल वगैरे हे होते, त्यामुळे सकाळी उत्साह असतो सगळं ऐकण्याचा आणि आपल्याला सगळं डायजेस्ट करण्याचा. पण एकदा का आपण जेवून ते डायजेस्टच्या मागे लागलो की नंतर आपल्याला थोडीशी पुणेकर असल्यामुळे एक 10 किंवा 15 मिनटाची ऑफिसमध्ये असलो तरी झोप लागते. तर मी चिंचवडला असताना मी विचार करत होतो की जन अदालतने मला जो टॉपिक दिलेला आहे तो टॉपिक आहे हाऊ टू टेक इन्स्ट्रक्शन फ्रॉम क्लायंट, ड्राफ्टिंग ऑफ बेल ॲप्लिकेशन, डेव्हलपिंग क्रिटिकल थिंकिंग व्हाईल स्टडी अँड प्रॅक्टिस. तर मी हा विचार केला आणि यासाठी मला दिलेला वेळ होता तो फक्त 12 मिनिटांचा आहे. बरोबर आहे, पण ठीक आहे. दिस इज नॉट न्यू फॉर अस. द मोमेंट वेन वी गो बिफोर द कोर्ट अँड टेक आउट द बुक्स अँड ऑल आवर ब्रीफ, द फर्स्ट इन्स्ट्रक्शन फ्रॉम द बेंच इज दॅट वकील साहेब जरा शॉर्टमध्ये सांगा. त्यामुळे दिस इज नॉट न्यू. But my anxiety and problem is different. I will share you one interesting story which will create the laugh in the auditorium and then we will start our main subject. त्याच्यातलं एक सब्जेक्ट मी स्किप पण करीन, डोंट वरी. Because from morning you are very patiently hearing every speaker. That's hats off to your patience. So I am not going to try that. Come to the story. न्यूयॉर्क शहरामध्ये एक तत्ववेत्ते प्रोफेसर होते फिलॉसॉफीचे. त्यांना अनेक ठिकाणी व्याख्यान देण्यासाठी बोलवलं जायचं. व्याख्यानामध्ये बोलताना जसं आपल्याला LLBची परीक्षा देत असताना 5 प्रश्न 16 मार्काचे लिहिण्यासाठी 3 ताससुद्धा पुरत नसायचे. आणि आपण जी वॉर्निंग बेल होते तेव्हा म्हणायचो अहो सर थोडंसं लिहू द्या ना मला अजून. त्यामुळे आपल्याला कळत नव्हतं आपण कुठे थांबायचं आहे. तर त्या तत्ववेत्याची पत्नी ही समोर दुसऱ्या रांगेमध्ये बसलेली असायची आणि त्याचं बोलणं जरा मोठं व्हायला लागलं, लेंदी आणि थोडंसं कंटाळवाणं व्हायला लागलं. शी यूज टू गिव्ह द फ्लाइंग किस. येस. मग तो पत्नीकडे बघायचा, कारण सगळीकडे बघताना असं पुन्हा दिसते पत्नीकडे बघितल्यानंतर त्या किसचा अर्थ होता कीप इट शॉर्ट स्टुपिड. सो दिस इज बट नाऊ दॅट इज नॉट अ प्रॉब्लेम. वेन आय क्रॉस द लिमिट ऑफ 11 months or 12 minutes, one lady or the madam come and put one chit on this thing. Only that entry is now sufficient. From morning we are experience all these things. So instead of wasting, as my friend Vipul rightly said that we are not that much having experience and that much clever to give you, guide you or teach you or preach you. We are just sharing our experiences. During this particular aspect, the moment whenever any block or any problem will come in front of the advocate, then he will start thinking and try to resolve the problem. And subsequently, the moment when that problem is come in your mind,
दॅट टाईम यू थिंक की आता हा जो आपल्याकडे आलेला प्रॉब्लेम आहे तो आपल्याला काही कळत नाही, काही सुचत नाही आहे. सो कन्फ्युजन इज द नॉर्मल स्टेट ऑफ एव्हरी ॲडव्होकेट. तो कितीही सिनियर काउन्सिलला आज पण येतो, आम्हालाही येतो. आणि कन्फ्युजन इज द बिगिनिंग टू स्टार्ट थिंकिंग अबाउट द रेमेडी. त्यामुळे ते काही नवीन नाही आहे, आपल्याला ते प्रॉब्लेम येणार. बट दॅट फ्लॉग विल बी डिस्पेल द मुमेंट वेन यू स्टार्ट द जर्नी ऑफ युअर स्टडी. When you read the precedent and judgment of the court and try to interpret the statute, then you will, that definitely the senior counsel will take 6 hours to dispel the fog, but the advocate like me, it will take 1 day or 2 days. But fog will be dispelled and you will find the way and you will find the opening of the case. Now come to the topic. First is, second thing is that I will touch to the first topic which is given, how to take the instruction. See, I am the junior of Advocate Nandu Phadke. Whatever he teach me, and during this last 22 years what I have faced to deal with the client, just I am sharing with you. The moment when client enter to your office, that time what should be your attitude? How to deal this particular situation. आपण वकील आहोत, त्यामुळे आपल्याला असं दाखवावं लागतं की येस आय नो एव्हरीथिंग. तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे आहे अँड आय एम द पर्सन हू कॅन गिव्ह यू द आउट फ्रॉम दॅट पर्टिक्युलर रेमेडी. नाऊ माझ्या बोलण्यामधनं आणि माझ्या स्पीचमधनं मी जे सांगणार आहे त्याचा थोडासा रेफरन्स मी देतो. 1945ला एक खूप मोठे इमिनंट अँड सीझन्ड लॉयर होते, ज्यांचं नाव होतं KV कृष्णास्वामी अय्यर. त्यांनी 1945ला एक सुंदर पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे प्रोफेशनल कंडक्ट अँड ॲडव्होकसी. 1945ला याचं पहिलं एडिशन झालं आहे आणि आपल्या सगळ्यांचं नशीब चांगलं 2023ला त्याचं दुसरं एडिशन बाजारात आलेलं आहे. मी जे काही सांगणार आहे ते त्याच पुस्तकामध्ये नमूद केलेलं आहे. आणि त्या पुस्तकाशिवाय हाऊ टू प्रिपेअर द केस, हाऊ टू टेक द इन्स्ट्रक्शन फ्रॉम द क्लायंट अँड एव्हरीथिंग विच इज द क्वेश्चन विच विल क्रॉप्स इन द माइंड ऑफ द बिगिनर, दॅट वॉज आन्सर्ड बिकॉज दॅट वॉज नथिंग बट अ सिरीज विच वॉज गिवन बाय द बार काउन्सिल ऑफ मद्रास अँड द स्पीकर वॉज not no any else but KV Krishnaswamy Iyer. So I request you to purchase that book. It's like a Bible for yourself. You can carry that books along with you at the court, and whenever you get time, you read it. I will tell you, you will definitely succeed in your profession. ज्या वेळेस एखादा पक्षकार तुमच्याकडे येतो त्यावेळेस तुमच्या डोक्यामध्ये असं येतं की कुठलेही विचार ठेवू नका की आता ह्याला मी ट्रायल कोर्टातच ठेवणार आहे, हायकोर्टात काही जाऊ देणार नाही आहे आणि क्रिमिनलचं मॅटर आहे उगीच सिव्हिलला रेफेअर करायला नको. असले कुठलेही पूर्वग्रह दूषित करून तुम्ही त्याच्याबरोबर मीटिंग करू नका. तो ज्या वेळेस तुमच्या ऑफिसमध्ये येईल त्यावेळेस तो स्वतःचा एक प्रॉब्लेम घेऊन तुमच्या ऑफिसमध्ये आलेला आहे. मीट हिम ॲज अ प्रॅक्टिशनर. एक व्यावसायिक म्हणून तुम्ही त्याच्याशी भेटा. ॲज अ सर्व्हिस प्रोव्हायडर शांतपणे त्याचा प्रॉब्लेम ऐकून घ्या. हिअर हिम व्हेरी पेशंटली. ट्राय टू अंडरस्टँड हिज प्रॉब्लेम. कारण काय असतं, आपली एक सवय असते, अजूनही आमच्याकडनं काही चुका होतात. क्लायंट बोलायला लागलं की अरे ते नको सांगू बाबा, दॅट इज नॉट रिलिव्हंट. अरे ती स्टेजच अजून आलेली नाही आहे. लेट अंडरस्टँड अँड डायजेस्ट द प्रॉब्लेम ऑफ द क्लायंट, देन यू विल स्टेप इन टू द सेकंड लेवल. त्यामुळे कोणाच्याही प्रॉब्लेमच्या मध्ये तो सांगत असताना क्लायंट जो मला इन्स्ट्रक्शन देत असताना त्याला डिस्टर्ब करू नका. बऱ्याचशा वेळेला आपले पेशन्स आपल्याला वाढवायचे असतात. तो जरी काही असंबंध इरिलिव्हंट बोलत असेल तरी पण ते त्याच्या समाधानासाठी ऐकायचं असतं.
दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की डोंट बी ॲरोगंट विथ एनीबडीज प्रॉब्लेम. आपल्या मनात विचार आणा, आपले आई वडील आहेत किंवा वडिलांना घेऊन आपण दवाखान्यामध्ये गेलेलो आहे. दवाखान्यामध्ये गेल्यानंतर आपण डॉक्टरांना सांगतो, अरे सर्दी वगैरे झालेली, यांना काळजी घ्यायला काय, कशाला पावसात भिजले तुम्ही या वयात. असं सांगितल्यानंतर आपल्या मनात एक येईल की अहो आमच्या वडिलांनी केली चूक, ते भिजले पावसात, त्यांना सर्दी झाली, आता पुढे बोला काय आहे ते. सो डोंट बी अ ॲरोगंट इन एनीबडीज प्रॉब्लेम. हिअर हिम व्हेरी पेशंटली ॲज अ फ्रेंड, ॲज अ गाईड, अँड देन स्टार्ट टू मेक आउट द सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ॲडव्होकेटचं आणि क्लायंटचं नातं हे फार विश्वासाचं नातं असतं. इट विल कम्प्लिटली रेस्ट ऑन द अँकर ऑफ द ट्रस्ट. त्यामुळे तो विश्वास संपादन करण्याचं स्किल्ड आणि नॉलेज तुम्हाला असलं पाहिजे. त्यामुळे तो जो प्रॉब्लेम सांगतो आहे तो शांतपणे ऐकून त्याच्यावरती तुम्ही चिंतन आणि मनन केलं पाहिजे. मी जे सांगतो आहे तुम्ही म्हणाल हे सगळं आम्हाला माहिती आहे, पण आपलं प्रोफेशन हे खूप पवित्र प्रोफेशन आहे आणि ह्या ट्रेडिशनमध्ये 5 इयर्स कोर्स वगैरे जे केलेली मुलं आहेत त्यांना दे आर व्हेरी इन अ हरी टू कम इन टू द प्रॅक्टिस. बट की हे एक ट्रेडिशन आहे ते कुठेतरी डेलिगेट आपण केलं पाहिजे. आपल्याला जे अनुभव आलेले आहेत त्याच्यातनं सुरुवातीलाच काही चुका झाल्या तर जीवनाला वेगळी दिशा लागायला नको, त्याकरता हा सगळा कॉन्फरन्स आणि ह्याच्यामध्ये सांगण्याचं कारण आहे. ज्यांना वाटतं आम्हाला हे सगळं माहिती आहे त्यांच्यासाठी आपण नेक्स्ट लेवलला जाऊया. Once he initially complete his talk, then go to take the notes. Notes are vitally important while understanding the problem. प्रश्न समजल्याशिवाय समस्या काय आहे आणि त्यावर काय तोडगा काढायचा आहे हे आपल्याला कळणार नाही. त्यानंतर त्यांनी सांगितलेली जी त्याची व्यथा आणि त्याचा प्रॉब्लेम आहे तो क्रोनॉलॉजिकली पहिल्यापासून इव्हेंट्स आणि डेट यामध्ये तुम्ही लिहून घ्यायला सुरुवात करा. त्यामध्ये तुम्हाला कळेल की तुमच्या ऑफिसपर्यंत येण्याच्या कालावधीपर्यंत ह्या घटनेमध्ये काय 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 घडलेलं आहे. मग तुम्हाला त्याला सल्ला देणं हे सोपं जाईल. त्यानंतर त्याला विचारा की बाबा तू ही सगळी मला तुझी कथा व्यथा सांगितली, याबद्दल तुझ्याकडे काही डॉक्युमेंट्स आहेत का. तो म्हणतो आहे आपल्याकडे सगळे डॉक्युमेंट्स आहेत. बट आय विल ॲडवाईज यू, रादर आय विल सजेस्ट यू, डोंट बिलीव्ह ऑन द इंटरप्रिटेशन ऑफ द क्लायंट. आपल्याकडे डॉक्युमेंट आहे असं तो म्हणतो, त्याचं इंटरप्रिटेशन हे वेगळं असतं. आपण ते डॉक्युमेंट्स बघितल्याशिवाय त्याचं इंटरप्रिट करून किंवा त्याच्यावर रिलाय राहायचं की नाही हे तुम्ही ठरवू नका. कारण तो ओव्हर लिम्झिकल असतो. त्याच्या प्रॉब्लेमबद्दल तो मेरी आवाज सुनासारखं सांगत जातो. त्याला वाटतं की नाही हे इम्पॉर्टंट आहे, ते इम्पॉर्टंट आहे. पण त्याला पण आपल्याला समजून घ्यायचं आहे. कारण काय आहे की आपण जर वेळ दिला नाही तर तो डिस्ट्रॅक्ट व्हायला लागतो माइंडमधनं की ॲडव्होकेट इज नॉट गिविंग प्रॉपर टाईम टू मी. ते होऊ देऊ नये म्हणून त्याचं म्हणणं आपण ऐकलं पाहिजे. डॉक्युमेंट्स स्वतः व्हेरीफाय केले पाहिजेत. त्या डॉक्युमेंट्सचा आणि असलेल्या क्रोनॉलॉजिकल सिक्वेन्स आणि डेट्सचा आपण जे नोट्स घेतलेले आहेत तिथे आपल्याला कायद्यात आणि पुढे केसमध्ये कसा वापर करायचा आहे हे आपण नीट जाणून घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर डोंट गिव्ह एनी ॲश्युरन्सेस. हा सर्वात महत्त्वाचा सल्ला माझा जे आत्ता नवोदित आहेत, दोज हू आर जस्ट स्टार्टेड देअर प्रॅक्टिस and deliver their maiden argument before the court, that don't give any assurances. Clients are trying to extract that particular answer which give a peace and happiness to his mind. Oh sir, होईल ना, sir. Sir, आपला माणूस बाहेर येईल ना. Don't give any assurance. Because as Kanetkar sir said that we are not an astrologer or a magician. आपण जादूगार किंवा भविष्य सांगणारे नाही आहेत. आपलं काम एवढं आहे
की आपण जे शिक्षण घेतलेलं आहे, आपण जो अनुभव मिळवलेला आहे आणि आपण जो सराव केलेला आहे वकिलीचा, या तिन्ही गोष्टी मिळून आणि तर्कशास्त्राचा आपण वापर करून त्या माणसाला एवढं सांगू शकतो, त्या क्लायंटला आपण सांगू शकतो की देर इज अ चान्सेस ऑफ 60-40%. ऑलवेज थिंक इन अ माइंड, ऑलवेज कीप दिस पर्टिक्युलर थिंग इन माइंड. कुठलंही ॲश्युरन्स देऊ नका. ही विल ट्राय टू इन्फ्लुएन्स यू बाय गिविंग द डिफरंट टाईप ऑफ द रिच अँड द टायकून्स ऑफ द सिटी. सो डोंट एंटरटेन सच टाईप ऑफ डिस्कशन. साहेब आपले हे जज ओळखीचे आहेत, ते आमदार आहेत आपल्या ओळखीचे आहेत, त्यांचं फार क्लोज आहे यांच्याशी, या विषयावर हे करू नका. तुम्ही त्यांना स्पष्ट सांगा. देअर शुड बी अ ट्रान्सपरन्सी की मी असं काम करत नाही, मला माझ्या बुद्धीवर आणि माझ्या सरावावर आणि मी केलेल्या अभ्यासावर पूर्ण आत्मविश्वास आहे आणि मी तुम्हाला सांगतो की आपलं काम होण्यासारखं आहे, होईलच असं नाही. कारण तुम्ही एकदम नकार दिला तर ही विल सी दॅट की दिस पर्टिक्युलर ॲडव्होकेट डज नॉट हॅव अ कॉम्पिटन्सी टू रिझॉल्व माय रेमेडी. ही विल नॉक द डोअर ऑफ अनादर चेंबर अँड ट्राय फॉर द अनादर ॲडव्होकेट. क्लायंट गेला नाही पाहिजे, पण तो आपल्याकडे राहिला पण पाहिजे. याकरता मी तुम्हाला सूचना देतो आहे किंवा मी तुम्हाला सांगतो आहे, मी कधीच क्लायंटला असं सांगत नाही की हे काम 100% होणार आहे. कारण आपल्या हातात एकच गोष्ट असते, टू गिव्ह द 100% बेस्ट, आणि ते आपण देण्याचा प्रयत्न करावा. त्यामुळे त्याला कुठले ॲश्युरन्स देऊ नका. त्यानंतर स्टे इन अ सायलेन्स फॉर सम टाईम. Try to understand which are the law which is applicable to this particular set of fact. कारण no one is born as a genius. प्रत्येकाला इथे अभ्यास करायचा आहे. आजही सगळ्या वकिलांना इथे जे येऊन गेले आत्ता बसलेले प्रत्येकाला अभ्यास करावा लागतो, प्रत्येकाला समजून घ्यावं लागतं. त्यामुळे स्टे इन अ सायलेन्स फॉर सम टाईम अँड ऑन द नेक्स्ट डे ऑर द नेक्स्ट वीक call again to your client. Then the second level will come for the discussion and counseling to taking the instruction from the client. Tell him what his options are. Tell him what his options are. Tell him what are the chances for him. Tell him what time frame is required, approximately time frame requires to conclude this particular problem. Tell him what will be the fees and tell him everything very clearly. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही स्पष्ट बोललात, means don't try to befool your client and befool yourself. This aspect is very very important. की तुमच्यामध्ये झालेला जो संवाद आहे त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे त्याला कळेल आपली केस कुठे स्टँड होते, आपल्याला फीज किती द्यावी लागणार आहे, या सगळ्याचं गणित त्याच्या डोळ्यासमोर येईल. आणि असा विचार करू नका की मी हे सांगितलेलं आहे, मी त्याच्या बाजूनी बोललो नाही म्हणून तो माझ्याकडे येईल. सुरुवातीचे दिवस असतात ते शिकण्याचे असतात. सुरुवातीचे दिवस असतात ते क्लायंटला समजून पुढे पुढे, कारण की क्लायंट जेव्हा येतो त्यावेळेस तो तुमच्याकडनं जेव्हा हे करतात त्यावेळेस तुम्हाला तो इन्स्टिगेट करत असतो काही बाबतींमध्ये, पण त्याच्या ह्याला आपण न जाता त्याला ह्या गोष्टी जर स्पष्टपणे सांगितल्या तर तुमचा जर म्हणजे तुमच्यावर जर त्याचा विश्वास असेल आणि 2 काउन्सिलिंगमध्ये तुम्ही त्याचं मन जिंकलेलं असेल तर डेफिनेटली सांगतो तो क्लायंट तुमच्याबरोबर स्टिकअप राहील आणि ही विल कंटिन्यू ऑल द लिगल थिंग्स विथ यू. येस. Now there is some movement of this wings. I have to stop now. So two subjects are that. Now in short, yes, I will skip the last subject because it's a very vast subject. कारण मला तिसरा दिलेला जो विषय आहे तो विषय आहे की डेव्हलपिंग क्रिटिकल थिंकिंग व्हाईल स्टडी अँड प्रॅक्टिस. तर तो मी विषय स्किप करतो आणि 2 मिनटामध्ये तुम्हाला हाऊ टू ड्राफ्ट द बेल ॲप्लिकेशन ह्याच्यावर सांगतो.
तर आपण डायरेक्टली बघूया. बेल ॲप्लिकेशन प्रत्येकाने म्हणजे आता नवीन जे आलेले आहेत त्यांच्यासाठी माझ्या काही सूचना आहेत. आता माझ्यापूर्वी माझे मित्र विपुल बोलले, त्यांनी अरेस्ट आणि रिमांडबद्दल सांगितल्या. पहिल्या ज्या 3 प्रोव्हिजन्स आहेत त्यांनी सांगितल्यामुळे माझं काम सोपं झालेलं आहे. 436, 437 आणि 439. These are the regular bail. One more provision is there, that is 438 for the anticipatory bail. While drafting this particular bail application, you have to write the exact nomenclature and exact name of the court. Secondly, तुम्ही ज्यावेळेस ते ड्राफ्टिंग करताय त्यावेळेस सर्वात महत्त्वाची गोष्ट काय असेल तर ॲप्लिकांटचं नाव. म्हणजे विपुल सरांना तो अनुभव आला असेल, गानू सरांना, आपल्यालाही आपल्यामध्ये काही बसलेत त्यांनाही तो अनुभव आलेला असेल की जेव्हा अर्जदाराचं नाव चुकतं त्यावेळेस त्याची जामिनाची ऑर्डर होऊन सुद्धा तो 4 दिवस तिथल्याच भाकऱ्या खात असतो जेलमधल्या. तर आपल्याकडनं ही चूक व्हायला नको. माझ्या एका केसमध्ये माझ्या क्लायंटचं नाव होतं दीपक गावडे आणि त्याच्यानंतर ऑर्डरमध्ये ते टाईप झालं होतं दीपेश गाढवे. त्यामुळे मला पुन्हा तो एक्झरसाइज करावा लागला. मला हे सांगावं लागलं, इट इज नॉट माय मिस्टेक व्हाईल ड्राफ्टिंग. इट वॉज द मिस्टेक ऑफ द स्टेनो हू हॅड टाईप दॅट पर्टिक्युलर, दॅट माय क्लायंट शुड नॉट बी सफर फॉर द मिस्टेक ऑफ द स्टेनो. कारण ह्यांनी सांगितले 1 मिनिट जेलमधला 1 वर्षासारखा असतो. तर पहिली सूचना ही आहे, अर्जदाराचं नाव व्यवस्थित लिहा, त्याचं स्पेलिंग आणि पूर्ण लिहा. वडिलांचं वगैरे जे नाव असेल ते पूर्ण लिहा. त्यानंतर CR नंबर जो असतो पोलीस स्टेशन ते व्यवस्थित लिहून काढा. त्याच्यानंतर डेट ऑफ ऑक्युरन्स अँड डेट ऑफ गिविंग द इन्फॉर्मेशन ही व्यवस्थित लिहा. याचा एक चार्टच बनवायचा म्हणजे तुम्हालाही आर्ग्यू करायला बरं जातं आणि जेव्हा जज ऑर्डर पास करतात तेव्हा त्यांनाही पटापट ते रेफरन्स मिळत जातात. ही सुलभता आहे ड्राफ्टमधली. आता डेट ऑफ ऑक्युरन्स अँड डेट ऑफ इन्फॉर्मेशन ही का लिहायची? कारण 8वा कॉलम FIRमध्ये असतो रिझन्स फॉर द डिले. बऱ्याचशा केसेसमध्ये घटना घडल्यानंतर चर्चा वगैरे केली जाते आणि 4-5 महिन्यांनी त्याची कंप्लेंट दिली जाते. तर बेलमध्ये हा एक महत्त्वाचा ग्राउंड असतो, डिले टू लॉजिंग द FIR. देअरफॉर दिस डेट्स आर इम्पॉर्टंट. त्याच्यानंतर नेम ऑफ द कंप्लेनंट, त्याच्यानंतर तुमचं बेल ॲप्लिकेशन पहिलं आहे, दुसरं आहे, तिसरं आहे ते तुम्ही लिहायला पाहिजे. त्याच्यानंतरचा भाग येतो अंडर विच प्रोव्हिजन यू आर फायलिंग दिस ॲप्लिकेशन. इफ ऑफेन्स इज नॉट पनिशेबल विथ द डेथ अँड इम्प्रिझनमेंट अँड नॉट ट्रायबल बाय द JMFC, then you can file that application under section 437. But if that particular offense is triable by the session, then you have to invoke the provision of 439. त्यामुळे ते लिहिणं गरजेचं आहे. तुमचं ॲप्लिकेशन पहिलं दुसरं आहे ते तुम्ही लिहा. त्याच्यानंतर पहिल्या ह्याच्यामध्ये त्याचं आयडेंटिफिकेशन लिहा. हा माणूस इन्कम टॅक्स भरतो, याचं आधार कार्ड आहे, याचे सोसायटीमध्ये रूट्स आहेत. सो यू कॅन मेड आउट द ग्राउंड दॅट ही इज हॅव्हिंग डीप रूट्स इन द सोसायटी, सो ही विल नॉट बी फ्ली अवे फ्रॉम द जस्टिस. नाव अनदर ॲस्पेक्ट इज द प्रॉसिक्युशन स्टोरी. मी फार एक ग्लान्समध्ये सांगतोय 2-2 मिनटामध्ये, कारण हालचाल वाढायला लागली आता इकडची उजवीकडची. पण मला ते सांगायचं आहे म्हणून मी सांगतो, कारण शेवटचा टॉपिक मी स्किप केलेला आहे. कारण मी सुद्धा गानू सरांना ऐकायला एकदम उत्सुक आहे, कारण त्यांना जास्त वेळ दिला पाहिजे, कारण ते ठीक आहे. दुसरा असतो प्रॉसिक्युशन स्टोरी. आपल्याला हे वाटतं की प्रॉसिक्युशनची स्टोरी जशी FIRच्या कॉलममध्ये दिली तशी लिहावी, काही गरजेचं नाही आहे. तुम्ही एखाद्या सेक्शनचा जर ड्राफ्टचा फॉर्मॅट बघितला जो शेवटी दिलेला असतो, त्याच्यावरनं डेट आणि टाईम लिहून तुम्ही तेवढी जरी शॉर्टमध्ये स्टोरी लिहिली तर दॅट इज सफिशियंट. त्याच्यानंतरचा मुद्दा येतो, कारण काय जजला एवढंच कळावं लागतं की दीज आर द ॲलिगेशन अँड हाऊ यू आर गोइंग टू वॉश आउट दॅट पर्टिक्युलर ॲलिगेशन. त्यासाठी एक वेगळा कॉलम करा तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये, फॅक्ट अँड रिॲलिटी, वास्तव काय. मग प्रॉसिक्युशनच्या केसमध्ये जे जे तुम्हाला फायदा करणार आहे किंवा जे गोष्ट तुमच्या बेल ॲप्लिकेशनला ग्रांट करण्यासाठी उपयुक्त असतील ते फॅक्ट अँड रिॲलिटीमध्ये घ्या. काही वेळेस क्रिमिनल केसेस केलेल्या जातात, जसं विपुल सरांनी आत्ता सांगितलं की त्यांची सिव्हिलची केस होती आणि मग
त्यांनी जे उदाहरण दिलं त्यावेळेस तुम्ही हा FIR त्यांनी ते कॅच बरोबर केलं की दिस प्रॅक्टिस रिक्वायर्स टू बी डिप्रिकेटेड टू ड्रॅग द सिव्हिल लिटिगेशन इन टू द क्रिमिनल. इंडियन ऑइल कंपनीचं NECPचं एक चांगलं जजमेंट आहे ह्या पॉईंटवर, त्यानंतर बरेच आलेले, पण सुप्रीम कोर्टाचं लँडमार्क जजमेंट आहे. त्यामुळे ते पॉईंट्स तुम्ही फॅक्ट अँड रिॲलिटीमध्ये लिहा. त्याच्यानंतर येतात ग्राउंड, जे नेहमीचे ग्राउंड आहेत तुम्हाला माहिती आहेत, पण त्याच्यामध्ये एक ग्राउंड असतो कंपॅन्शनेट ग्राउंड, की ॲप्लिकांट हा वृद्ध आहे, त्याला हृदयाचा त्रास आहे, त्याला ह्याचा त्रास आहे, त्याचे सर्टिफिकेट्स आणि डॉक्युमेंट्स त्याबद्दल जोडा. दुसरा ग्राउंड्स येतो तो पॅरिटीचा. तुम्ही ज्यावेळेस म्हणता की प्रिन्सिपल अक्यूज आर ऑलरेडी रिलीज ऑन बेल अँड माय ॲप्लिकांट इज एंटायटल, देन यू शुड रिक्वायर्स टू मेन्शन दॅट the principle of the parity is applicable to the applicant and the case of the applicant is on the lower footing than the accused which was released by this honorable court, means principal accused released by this honorable court on bail. त्यानंतर दुसरे ग्राउंड्स आपल्याला जे वाटतील केसप्रमाणे ते आपण घेऊ शकतो. याच्यामध्ये प्रेझेंटेशनचा भाग महत्त्वाचा असतो, कारण अमेंडमेंट नाही आहे क्रिमिनल ॲप्लिकेशनमध्ये. तुमचे परिच्छेद क्रमांक तुम्ही व्यवस्थित दिले पाहिजेत, जेणेकरून तुम्हाला आर्ग्युमेंट करत असताना 2 मिनिटात सांगता आलं पाहिजे की युअर ऑनर मे काइंडली सी द ग्राउंड नंबर D ऑफ माय ॲप्लिकेशन, इट इज व्हेरी रिलेटेड टू द कंपॅन्शनेट ग्राउंड. So he is having the responsibility of minor children and ill wife. So you can made out this particular drafting and reach at least, because in a at the time of argument, judges will not afford any maximum time for the argument. You have to finish the argument of the bail within 1 or 2 minutes. So if your draft is very airtight and with the proper contentions, then it will give you an added advantage, because most of the time judges used to take all the brief their home, and in the night they used to refer and study the cases. Therefore your draft is required to be very proper in a presenting skill as per the guidelines given by the Supreme Court on A4 size and with the proper margin. So these are the basic rules and guidelines and the things which is required to be followed while drafting the bail application. One more ground is that ask your client or the relatives of the client whether such type of application you have filed in any other court, because on many occasions they used to suppress that the application is already pending in the JMFC and they direct approach to the session court. So don't forget to take instruction on that point, and don't forget to write that particular point that no any application is pending or filed before any court. So these are the last ground. Then important is the prayer clause. In which CR, in which police station he was arrested, mention the CR number and the police station and the exact name of the applicant and release him on appropriate conditions. कारण 439चा अर्ज केल्यानंतर तुम्हाला कंडिशनल बेल दिला जातो. त्यामध्ये असलेल्या योग्य अटी आणि शर्तीवर तुम्हाला सोडावं अशी प्रेयर तुम्ही त्याच्यात केली पाहिजे. आणि मला माहिती आहे की मी आता 1 मिनिटात संपवतोय, 1 मिनिटात म्हणजे काही सेकंदात संपवतोय, मिनटं नाही म्हणते मी, की आपण सगळे खूप संघर्ष करत आहात. आपण बोगद्यातनं जातो त्यावेळेस शेवटी एक लाईट असतो. आपला संघर्ष मॅसिव्ह असेल, आपण आपल्या व्यवसायात नक्की यशस्वी व्हाल. मला माहिती आहे प्रत्येकजण संघर्ष केल्याशिवाय पुढे जात नाही. त्यामुळे एकच सुंदर कवितेची ओळी आहेत ज्या मला खूप आवडतात आणि आपण अनेक वेळा ऐकलेल्या असतील, त्या मी आपल्यासमोर सांगतो आणि मी थांबतो. कोशिश करने वाले की हार नहीं होती, लहरों से डरकर नैया पार नहीं होती. असफलता एक चुनौती है, इसे स्वीकार करो. क्या कमी रह गई है देखो और सुधार करो. जब तक न सफल हो, जब तक सफल न हो, नींद चैन से त्यागो तुम. संघर्ष का मैदान न छोड़ो तुम, संघर्ष का मैदान छोड़ के मत भागो तुम. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती
और कोशिश करने वाले की हार नहीं होती। धन्यवाद। थँक्यू सो मच सर, खूप सुंदर माहिती सांगितली. आता याच्यानंतर ॲडव्होकेट ऋषिकेश गानू यांचा परिचय करून देतील गौरी पाटील. सरांचा परिचय. गेल्या 31 वर्षापासून ते प्रॅक्टिसमध्ये आहेत. ते क्रिमिनल, कन्झ्युमर कोर्ट तसेच मोटर ॲक्सिडेंटल केसमध्ये पण आहेत. त्याचबरोबर ते टाइम्स ऑफ इंडियामध्ये लिगल ॲडवायझर म्हणून काम करत आहेत आणि इन्शुरन्स कंपनीमध्ये पण ते लिगल ॲडवायझर म्हणून काम करत आहेत. तर मी सरांना विनंती करते की त्यांनी स्टेजवरती या. आमचे मित्र नेवसे सर, सुभाष वीर सर आणि उपस्थित जमलेले वकील बंधूंनो, हा कागद मी घेऊन आणला होता की कुठले पॉईंट्स मी कव्हर करायचेत आणि नेमक्या वेळेत कसं संपवायचं. पण मला माझ्या पॉईंट्सवरती टीका मारण्याव्यतिरिक्त काहीच काम उरलं नाही बोलायला असं लक्षात येते. कारण सगळा वेळ हा आधीच्या वक्त्यांनी इतका एक्झॉस्ट केला आहे आणि मला आय डोंट वॉन्ट टू टॅक्स यू मच असे सगळेच म्हणत होते, पण इनडायरेक्ट टॅक्सिंग खूप झालं हे मी कन्फ्युज करतो. कमिंग टू द पॉईंट माय फ्रेंड्स, स्ट्रेट वे CRPCची तयारी करताना मुख्य CRPCचा विषय हा 2 विभागात विभागलेला आहे. केसेस इन्स्टिट्यूटेड ऑन पोलीस रिपोर्ट आणि अदरवाईज दॅन ऑन पोलीस रिपोर्ट. आत्ता चर्चा ही ऑन पोलीस रिपोर्टवर झालेली आहे आणि ग्रे एरिया हा अदरवाईज दॅन ऑन पोलीस रिपोर्ट आहे. तर सर्वप्रथम येणारा क्लायंट हा ऑन रिपोर्टवरचा आहे का अदरवाईज दॅन रिपोर्टवरचा, जिथे प्रायव्हेट कंप्लेंट, व्हेरिफिकेशन, 156(3), 202, इशू प्रोसेस रिकॉल, रिव्हिजन, 156(3) केला असताना 202 करता येतो का, हा एरिया कुठल्याही कॉन्फरन्समध्ये दुर्दैवाने टच होत नाही आहे. तर माझी एक सर्वांना विनंती आहे की हा अत्यंत अडखळणारा टॉपिक कुणीतरी ॲट लेंथ घ्यावा. हे करत असताना असा एक मनात विचार येतो की 244 पासून जेव्हा तो चार्जवरती गणित फिरतं तेव्हा नेमकी गोंधळ काय आहे हे आपण एखाद्या कॉन्फरन्समध्ये नक्की घेऊ. परंतु तो मीही घेईन अशी मी ग्वाही देतो. आणि ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही टीकात मी केलेली आहेत की सगळे प्रश्न ऑलरेडी फिट झालेले आहेत. पण हाऊ टू स्टार्ट द केस. आपल्याकडे 3 गोष्टी आहेत. एक इन्सिडन्स म्हणजे घटना, इन्व्हेस्टिगेशन म्हणजे तपास आणि इन्व्हेस्टिगेशन प्लस इन्सिडन्स म्हणजे फॅक्ट. सो इन्सिडन्स IPCमध्ये सबस्टॅन्टिव्ह लॉ, CRPC प्रोसिजरल लॉ आणि एव्हिडन्स हा फॅक्ट. तर नेमकी घटना काय सांगितली गेली याचा उहापोह आता क्लायंटच्या इन्स्ट्रक्शन्सपासून बेलपर्यंत. त्यामुळे मी गृहीत धरतो की क्लायंट तुमच्याकडं स्थिरावलेला आहे आणि क्लायंटला आता डिफेंड करायची वेळ आलेली आहे. त्यामुळे आधीचं ज्या वक्त्यांचे फक्त मी पुढे ओढतो की नेमकं चार्जशीट बघायचं म्हणजे काय बघायचं आणि नेमका डिफेन्स घ्यायचा म्हणजे काय घ्यायचा आणि पायाभूत आणि मूलभूत ह्याची तयारी काय करायची. So my friends, you will appreciate when client comes to you and remains in a client at the time of contesting the cases. So till now we discussed the stages, instructions, bail, anticipatory bail. But while hearing the earlier our speakers and the way in which Kanitkar took it to the high amplitude, I will take it that at least that graph remains. Now my friend sir has given lot of examples. So first is टाईमलाईन इज इम्पॉर्टंट. घटनेची टाईमलाईन फार इम्पॉर्टंट आहे. आज प्रिपरेशन, आज नेवासे सरांनी मला आठवडाभर फोन केला, वीर सरांनी काल रात्री फोन केला, व्हॉट इज दिस. आज हे आपण सगळे बसलेलो आहोत, जेवणाची तयारी. व्हॉट इज दिस प्रिपरेशन. हाऊ टू प्रिपेअर, दिस इज अ टास्क. अँड हाऊ टू वाईल प्रिपेअरिंग, हाऊ टू डेव्हलप अ स्किल ॲज अ डीलिंग ॲडव्होकेट. सो टाईमलाईन इज इम्पॉर्टंट राईट फ्रॉम इन्सिडन्स, राईट फ्रॉम टायमिंग. कुठं कुठं येतो, प्रत्येक ठिकाणी टायमिंगला महत्त्व आहे. क्रिकेटचा शॉट मारताना देखील नजाकतनी मारला आहे का स्ट्रेननी मारला आहे का स्पीडला धरून मारला आहे, प्रत्येक ठिकाणी टायमिंग इज इम्पॉर्टंट. सो डेट ऑफ ऑफेन्स, टाईम ऑफ ऑफेन्स, रजिस्ट्रेशन ऑफ FIR, रिमांड, सगळीकडे टायमिंग आहे बघा. मग ही टाईमलाईन एकाने फॉलो करणं गरजेचं आहे. टाईमलाईन नंतर पुढचं काय येतं की तुम्ही डिफेंड कोणाला करताय, प्रॉसिक्युशनला करताय का डिफेन्सला करताय, किंबहुना प्रॉसिक्युशनचा अटॅक पॉईंट काय राहतील आणि तुमचे बचावाचे मुद्दे काय राहतील. क्रिमिनल केसमध्ये 2-3 स्कूल्स आहेत. कुठल्या आहेत, काही जण इन्ग्रेडियंटच्या बाहेर फॅक्ट्स नेऊन ठेवतात
आणि सांगतात फॅक्ट्स इन्ग्रेडियंट्समध्ये बसतच नाही आहेत. हाऊ सेक्शन विल अट्रॅक्ट. काही जण फॅक्ट्स आहे अशा घेतात आणि इन्ग्रेडियंट्स तोडून काढतात. सो दे टूक फॅक्ट्स आउट ऑफ इन्ग्रेडियंट्स अँड सम पीपल टूक इन्ग्रेडियंट्स अँड कोरिलेट द फॅक्ट्स. अँड लास्ट, आपल्याकडे एक प्रिन्सिपल कायम सांगितलं जातं की लेट प्रॉसिक्युशन टू प्रूव्ह द केस. बट माय फ्रेंड्स, करोलरी इज दिस, देर आर सर्टन रिस्पॉन्सिबिलिटीज टू शो एक्सप्लेनेशन्स अपॉन यू. ह्या एक्सप्लेनेशन्सचा पण विचार करावा लागतो, प्रिझम्पशन्सचा विचार करावा लागतो. म्हणून का राहिलं आहे तर ह्या दोन गोष्टी चर्चेच्या राहिल्यात की ज्या बरोबर माझ्या 13 मिनिटात संपतील असं मला वाटतंय. त्यामुळे बाकी सगळं आपण सकाळपासून ऐकतो आहे. सो यू शुड नो ॲज अ ॲडव्होकेट हू आर प्रॅक्टिसिंग ॲट क्रिमिनल साईड की व्हॉट इज द टाईमलाईन, व्हॉट इज द प्रिझम्पशन्स, विच एक्सप्लेनेशन्स यू आर सपोज टू गिव्ह. सगळंच प्रॉसिक्युशनवर ढकलू नका, तुम्ही पण काहीतरी करा, बिकॉज इट इज अ ट्रायल. सो व्हॉट एक्सप्लेनेशन्स. मर्डर केसमध्ये तुमच्या अंगावर ब्लड स्टेन्स कसे, जळलेल्या केसमध्ये तुमचे हात भाजलेत कसे, सेक्शुअल ऑफेन्समध्ये वेदर युअर प्रायव्हेट पार्ट्स आर डॅमेज्ड, वेदर मेडिकल एक्झामिनेशन शोज दॅट यू आर देअर. These are the explanations. What are the tests contemplated? Blood test, semen test, swab test. ह्या एकीकडे टेस्ट आहेत आणि एकीकडे तपासण्या आहेत. पण आता नवीन तंत्रज्ञानाप्रमाणे आपल्याला हे माहिती पाहिजे, सगळेजण आपण आर्टिकल 20 वरतीच करतो, नोबडी शॅल बी विटनेस अपॉन इच. आणि इथेच रीट पिटिशन्स दाखल झालेले आहेत. सो स्पेसिमन्स घेणं हा तपासाचा अधिकार आहे. विच आर द स्पेसिमन्स? ब्लड स्पेसिमन्स, सिमेन स्पेसिमन्स, युरिन स्पेसिमन्स, स्वॅब्स, हँडरायटिंग, ही स्पेसिमन झाली. पण पॉलिग्राफ, व्हॉइस लेअर टेस्ट ह्या काय झाल्या? या टेस्ट झाल्या. तो जिथं जिथं टेस्टचा विषय येतो तिथे त्याचं टेस्टिमोनियल कंपल्शनचा विषय येतो. आणि इथे तुमची परीक्षा असते की आरोपीला तुम्ही काय सल्ला देताय. आपल्याकडं कन्फेशन, टेस्टिमोनियल कंपल्शन आणि सर्कमस्टन्सेस अगेन्स्ट यू हे फार महत्त्वाचं असतं. म्हणून पहिल्यांदा जेव्हा इन्स्ट्रक्शन्स आपण घेतो, जेव्हा आत्ता माझ्या आधीचे वक्ते म्हणाले डोंट गिव्ह रोझी पिक्चर्स, हे तर करायचंच आहे, पण इन्क्रिमिनेटिंग सर्कमस्टन्सेस काय हे समजावून सांगा चार्जशीटच्या वेळेला की तुझ्या अगेन्स्ट एवढे पुरावे आहे, त्याची उत्तरं दे. ही उत्तरं मिळाल्यावरती तुमचं स्किल पुढं सुरू होतं. ती प्रॉसिक्युशनला कनेक्टिंग, कोइन्साइडिंग, कॉरोबोरेटिंग जर ते इन्सिडन्सेस असले तर तिथं स्किल पणाला लागतं. And then which skill to use? Professional skill, argument skill, skill of cross-examination, skill of confusion, skill to convince. And these are the skills. म्हणून इन्सिडन्सची सुसंगत तपास आहे का, तपासाची सुसंगत सूचना आहेत का, आणि ह्या सगळं जर सगळं सुसंगत असेल तर मग आपण काही फाईल बंद करायची का? मग तुम्हाला ॲनाटॉमी बघायला पाहिजे. सो नेचर ऑफ ऑफेन्स, IPCची जर रचना पाहिली तुम्ही, तर तुम्हाला पक्षकाराला सांगता आलं पाहिजे तुमचा पक्षकार जो समोर बसला आहे हा कुठल्या नेचर ऑफ ऑफेन्सचा बसला आहे. सेक्शुअल ऑफेन्स, मॅरिटल ऑफेन्स, बॉडीली ऑफेन्स, डॉक्युमेंटरी ऑफेन्स, डिफॅमेशनचा ऑफेन्स, प्रॉपर्टी ऑफेन्स, कुठल्या प्रकारचा बसला आहे. सो यू हॅव टू नो द इन्ग्रेडियंट्स. जे मागासपासून सकाळपासून आपलं विवेचन चाललं आहे, चर्चा चालली ती हीच चालली आहे. सो यू शुड नो व्हॉट यू शुड नो अँड देन यू कॅन अडॉप्ट द स्किल. समोर ती नेचर ऑफ ऑफेन्स काय त्याप्रमाणे ती थॉट प्रोसेस पाहिजे. तुमच्या सूचना आणि तपास हे जर एकत्र झालं तर देन विच स्किल्स टू बी अडॉप्टेड. इन बॉडीली ऑफेन्स यू शुड नो द वेपन, यू शुड नो द इंजुरी, यू शुड नो द ॲनाटॉमी. सरांनी जसं सांगितलं, सरांचंच उदाहरण आपण थोडंसं पुढे नेऊ, थोडंसंच पुढे नेऊ आपण की हात तो माणूस धरून पडला, मग ते पडले, मग त्याने एक प्रोबॅबिलिटी उभी केली, एक दुसरी शक्यता निर्माण उभी केली की ज्यामध्ये 2 व्ह्यूज पॉसिबल झाले. एक तर पडून आहे किंवा मारला आहे. अँड वेन 2 व्ह्यूज आर पॉसिबल डिफेन्स विल प्रिवेल. तर हे 2 व्ह्यूज निर्माण करण्याची ही जी क्षमता आहे हे स्किल आहे. सो माय फ्रेंड्स, यू शुड नो ॲनाटॉमी. ॲनाटॉमी कशाला पाहिजे की यू शुड नो युअर बॉडीली पार्ट्स, यू शुड नो लाईन ऑफ ट्रीटमेंट. आता आपण बरेच जण फक्त इंजुरी सर्टिफिकेट बघतो, पण यू इंट्रोस्पेक्ट युअर सेल्फ माय फ्रेंड्स, वेदर हॅव यू सीन द पॅथॉलॉजिकल रिपोर्ट्स, हॅव यू सीन द मेडिकेशन. आणि मग तुम्हाला समजतं की इंजुरीला रिलेटेड मेडिसिन्स दिली आहेत का, ती ड्राउझिनेसकडे जात आहेत का, त्याचं डायन डिक्लेरेशनचा परिणाम काय होईल. सो दीज आर द एरियाज. म्हणून मी त्या फक्त एरियाज बघतोय की कुठल्या कव्हर करायच्या किंवा स्पर्श करायच्या राहिल्या आहेत. सो दीज आर वन ऑफ द एरियाज की इंजुरी सर्टिफिकेट बघताना नॉट ओनली यू शुड नो व्हेअर टू हिट
द इन्ग्रेडियंट्स सो फॅर ॲज रेझिंग प्रोबॅबिलिटी इज कन्सर्न. पण तुम्हाला मेडिकल प्रोटोकॉल्स माहिती पाहिजेत. एक स्टेप अहेड पाहिजे, कारण तुम्हाला स्किल वापरायचं आहे. कारण प्रॉसिक्युशनची केस ब्लॅक आहे, डार्क आहे आपल्या दृष्टीने. म्हणून ऑक्युलर एव्हिडन्स, मेडिकल एव्हिडन्स, टेक्निकल एव्हिडन्स, टेक्नॉलॉजिकल एव्हिडन्स हा जुळला गेला पाहिजे. नसेल जुळला तर मग तुम्हाला त्याची जागा शोधायला लागेल. जसं नेचर ऑफ ऑफेन्स माहिती पाहिजे तसा नेचर ऑफ एव्हिडन्स माहिती पाहिजे. डायरेक्ट एव्हिडन्सची केस आहे, सर्कमस्टन्शियलची आहे, 50-50 आहे का आता CCTV कॅमेरे आणि मोबाईलची केस आहे. नावडेज माय ऑल persons who are in the audience, nowadays police job is to that extent is easy because they will only taking tower locations and WhatsApp chats, and their task is little bit narrower so far as collecting information is concerned. मी असं म्हणत नाही की तपासाची आव्हानं कमी झालीत. ही 4 आव्हानं तुम्हाला आता सगळ्यांना डिफेन्स आणि प्रॉसिक्युशनला बघायला लागणार आहेत. आज तुम्ही आम्ही एकत्र आहोत, सगळ्यांचे मोबाईल ह्या दिशेने आहेत, आपण अडकलो आहे. आणि इथे काही घडलं तर तुमचा प्रेझेन्स मार्क आहे. म्हणून ॲडमिट काय करायचं, मग अशी सर म्हणाले सिव्हिलमध्ये ॲडमिट काय करायचं, तसंच क्रिमिनलमध्ये 294चा अर्ज फार महत्त्वाचा आहे. म्हणून जो एरिया कव्हर आहे तो बघायचा आहे. प्रॉसिक्युशन पहिलं ॲडमिट नॉट ॲडमिट, 50 कागद आहेत, ह्यातले ॲडमिट कुठले करायचेत, डिनाय कुठले करायचेत, डिनाय का करायचेत, आणि त्याचं तुम्ही समर्पक उत्तर देऊ शकता का. प्रॉसिक्युशनचा केस आर यू केपेबल एबल टू गिव्ह द एक्सप्लेनेशन्स अगेन्स्ट यू. मी या हॉलमध्ये काय आहे ह्याचं उत्तर मला दे, तुम्ही इथे का आहात ह्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. प्रॉसिक्युशनची इथं केस झाली म्हणजे प्रॉसिक्युशनची साबित करा असं नसतं. सो माय फ्रेंड्स, एक्सप्लेनेशन्स आर इक्वली इम्पॉर्टंट. सेकंड इज प्रिझम्पशन्स यू शुड नो, बिकॉज सम प्रिझम्पशन्स आर. जसं एक क्रिमिनलला प्रॉसिक्युशन टू प्रूव्ह द केस बियॉन्ड डाऊट हे ज्युरिस्प्रुडन्सची संकल्पना आहे. पण पॅरलली काय संकल्पना आहे, यू आर ऑल्सो एबल टू गिव्ह प्रोबेबल एक्सप्लेनेशन्स. डाऊट आम्ही बियॉन्ड डाऊट केलं. डाऊटचे देखील 3 प्रकार आहेत, बियॉन्ड रिझनेबल डाऊट, बियॉन्ड डाऊट, बियॉन्ड शॅडो ऑफ डाऊट. त्यात 3 प्रकार त्यांनी सांगितले. शॅडो म्हणजे काय, रिझनेबल म्हणजे काय, बियॉन्ड म्हणजे काय, जिथं शॅडो पण नाही रिझनेबल पण नाही. मग ह्या शब्दांचा अर्थ जेव्हा तुम्ही अभ्यास करता तेव्हा आपल्याला माहिती पाहिजे की क्रॉसमधनं नेमकं आणायचं काय. आता जसं वक्त्यांनी आम्हाला एक रूपरेषा दिलेली आहे, कोणाकडनं नेमकं काय बोलणं अपेक्षित आहे ही एक रूपरेषा आहे. मेल आला आहे, मिनटं दिलेली आहेत, ती पुढं मागे होत आहेत, दॅट इज अ डिफरंट पार्ट, पण दिलेलं आहे सो यू हॅव टू ग्रुप द विटनेसेस. कुठला विटनेस कुठल्या पॉईंटला आहे, पोलिसांनी हा का तपासला. धिस नीड्स टू बी एक्सरसाइज लॉट. सो दॅट इज अनदर थिंग विच आय वॉन्ट टू शेअर. थर्ड लाईन, व्हिजिट टू द स्पॉट ऑन दॅट टायमिंग. जेव्हा गुन्हा घडतो त्याच वेळेला जाणं अपेक्षित आहे, पण काळाच्या ओघात रात्री 1 आणि 2ला जमत नाही. मग आपण आजकाल शॉर्टकट काय सांगतो, मोबाईलवरनं फोटो काढून पाठव. तो त्याच्या दृष्टिकोनातून फोटो काढतो आणि मटेरियल इन्फॉर्मेशनच येत नाही. तर गुन्ह्याच्या स्पॉटला आपण जरूर जाणं हे महत्त्वाचं आहे. नेक्स्ट थिंग, क्रॉसमध्ये बऱ्याच वेळेला ह्युमरसली म्हणतात, विचारायचं काय पेक्षा विचारायचं काय नाही हे ठरवायला लागतं. पण क्रॉसमधले ऑडियन्स म्हणून ठीक आहे, हास्यास्पद आहे, पण माय फ्रेंड यू शूड नो 145 ऑफ एव्हिडन्स ॲक्ट, 157 ऑफ एव्हिडन्स ॲक्ट, कॉन्ट्राडिक्शन, इम्प्रूव्हमेंट, डिनायल हे माहिती पाहिजे. भले तुम्ही स्टोरी सजेस्ट करू नका, पण डिनायल्स घ्या विच इज ॲडव्हर्सरी टू द प्रॉसिक्युशन. तुम्ही डिनायल घेणं महत्त्वाचं आहे. जसं रिटर्न स्टेटमेंटमध्ये डिनाय घ्या, ऑर्डरमध्ये म्हटलं डिनायल कसं घ्यावं, पण CRPCमध्ये किंवा एव्हिडन्समध्ये डिनायल कसं घ्यावं असं नाही आहे, ते तुम्हाला ठरवायचं आहे. पेनाचे रंग बघा, निळं कुठलं घ्यायचं, लाल कशाला अंडरलाईन करायची, की जे आपल्या अगेन्स्ट आहे ते डिनाय व्हायलाच हवं. माय फ्रेंड्स, यू शूड नो दॅट अँड दॅट इज प्रिपरेशन. काही वेळेला ऐन वेळ, जसं आत्ता सर म्हणाले की कुठला कागद कधी येईल, बी ब्रीफ म्हणतात. सो यू शूड नो ॲटलिस्ट. काही वेळेला सिनियर येतात, जसं आमच्या सरांनी सांगितलं पहिल्या दिवशी पेपरला बातमी आली, हे सगळे प्रसंग आहेत ना प्रत्येकाच्या आयुष्यात. पण अशा वेळेला मग तुम्हाला नॅरो एस्केप करता आला पाहिजे. ॲटलिस्ट टेक डिनायल्स मिनिमम. अँड लास्ट बट लिस्ट 313 स्टेटमेंट खूप महत्त्वाचं. आपण सहज म्हणतो पोलिसांनी खोटी केस केली, मला खोटं गुंतवलं. जसं आता आधीचे आमचे अनंतपुरे सर म्हणले, डोंट गिव्ह ब्लँक ॲश्युरन्स. सिमिलरली आस्क युअर क्लायंट व्हाय यू आर इम्प्लिकेटेड फॉल्सली. तू आवडलास का,
पोलिसांना तू आवडतोस का म्हणून तुला गुंतवलं का, कशाला गुंतवलं तुला, मग तो काहीतरी उत्तर देतो नाही हो असं काहीतरी, त्याचा पिच हळू कमी होतो. आणि तिथं त्याला सांगायला लागतं अख्ख्या ट्रायलमध्ये तुला एकच उत्तर द्यायचं आहे, तुला का गुंतवलं. आणि ते जर समर्पक उत्तर दिलं नाही तर त्याची ॲडिशनल लिंक टू प्रॉसिक्युशन असे केस लॉज आहेत. म्हणून 313ची तयारी ही पहिली करायला लागते. जसं मगाशी कोणीच सांगितलं की हा चेस गेम आहे, हा पण चेसच गेम आहे, पण काही लोकांना वाटतं कोयता असला की चांगला जातं. आजकाल कोयता तलवारीचा हा खेळ नाही, हा पण चेस गेमच आहे. फक्त हत्यार हे एक माध्यम आहे. हत्याराकडे येण्याचं प्रयोजन एवढंच आहे की तुमच्याकडची रिकव्हरी काय इन बॉडीली ऑफेन्स, आणि त्या रिकव्हरीच्या हत्यारातून ती जखम होऊ शकते का. दिस इज द एरिया माय फ्रेंड्स विच आर इन द ऑडियन्स. सो 313 मध्ये काही गोष्टी येतात. हत्यार लागला म्हणजे ब्लड येणार, ब्लड आलं म्हणजे शर्टाला स्पर्श होणार, शर्टाला स्पर्श म्हणजे ब्लड ग्रुप माहिती पाहिजे. मग तुमचं ब्लड, यांचं ब्लड, एक्सचं ब्लड माझ्या ह्याच्यावर का आलं, मग तो डिफेन्स सेट करायचा. तो डिफेन्स असा सेट करायचा की तो 313 उपयोग आला पाहिजे. आणि ॲट द सेम टाईम बेल करताना देखील त्याचा आम्ही विचार करतो. म्हणजे कालच आम्ही सगळे एकत्र असतो पुढं मागं बोर्डाच्या वेळेला, प्रेझेन्स ॲडमिट करायचा का नाही. म्हणजे दरवेळेस ॲलिबी घ्यायला पाहिजे असं नाही आहे, पण आर यू ॲडमिटिंग प्रेझेन्स, आर यू ॲडमिटिंग स्पॉट, आर यू ॲडमिटिंग क्लोज, आर यू ॲडमिटिंग रिकव्हरी. ही उत्तरं तुम्हाला द्यायची त्याचं स्किलफुल लॉयर, नॉट ॲज अ क्लायंट. क्लायंट करून तुमच्याकडं आला आहे की साहेब मी करून आलो आहे, बेल करा, अरेस्ट करा, काय आता माझं भविष्य तुमच्या हातात आहे. सो दीज आर द एरियाज वेअर यू शुड आज इन्स्ट्रक्शन्स ॲज यू राईटली सेड. आफ्टर दॅट इन्स्ट्रक्शन्स हाऊ टू प्रोसेस दोज इन्स्ट्रक्शन्स इन टू डिफेन्स इफ यू आर अ डिफेन्स काउन्सिल, अँड इफ यू आर ऑन द प्रॉसिक्युशन साईड हाऊ शॉर्ट गेन्ससाठी लॉंग टर्म लॉस करू नका. अँड इट इज युअर स्किल, दॅट इज द एरिया. सो दिस इज ऑल अबाउट द वेज पक्षकारांना 313 स्टेटमेंट लहान मुलाला कविता शिकवतात तसं शिकवा. कारण एक जरी प्रश्न त्यांनी चुकला तरी तो थोडं भरकटत जातो. आणि तुमची 313 शुड कोइन्साइड विथ द क्रॉस एक्झामिनेशन्स. तुम्ही 313 एक सांगता सजेशन दुसरी असते असं करू नका. यू कॅन टेक मल्टिपल डिफेन्सेस, यू कॅन टेक मल्टिपल डिफेन्सेस, बट द डिफेन्सेस शुड बी वेबिंग बाय द थ्रेड ऑफ प्रॉसिक्युशन. असं एक उदाहरण आहे 74 का 73चं जजमेंट आहे. डिफेन्स कसा असावा, डिफेन्स किती घ्यावेत हे परिमाण आहे, पण तो कसा असावा की तो प्रोबेबल वाटला पाहिजे, लॉजिक वाटला पाहिजे, कॉमन सेन्सला सेन्स व्हायला पाहिजे. अँड दॅट इज द एरिया. द डिफेन्स शुड बी सच दॅट इट शुड बी वेब्ड फ्रॉम द प्रॉसिक्युशन स्टोरी. तो विणला गेला पाहिजे तुमचा डिफेन्स, पण तो कळता कामा नये. सो दीज एरियाज आर द स्किल्स. म्हणून हे जे टायटल आहे फक्त मी ते थोडंसं पुढं नेतो आहे सरांच्या दृष्टीने, कारण नंतर खूप सिनियर विधीने आव्हाड सर बोलणार आहेत आणि मी मध्ये आहे, तर माझी थोडी भूमिका फार आत्ता हे झालेली आहे की मला हे चॅलेंजेसच आहेत की ते स्किल मला ठेवायचं आहे की कार्यक्रमाचा बास ठेवत मला कार्यक्रम वेळेत संपवायचा आहे. सो दीज आर द स्किल्स. दुसरा भाग थोडासा स्पर्श करतो कारण मी विषयाला सुरुवातीला हात घातला. अदरवाईज देन ऑन पोलीस रिपोर्ट. मित्र हो, प्रायव्हेट केसेसमध्ये 4दा विचार करा. नावडेज ॲज माय लर्नेड फ्रेंड सेड, सिव्हिल रेमेडी इज कन्व्हर्टेड इन टू क्रिमिनल रेमेडी. प्रायव्हेट केसेस होतात. तुम्हाला माहिती पाहिजे 154(2)चा कंप्लायन्स, 3चा कंप्लायन्स, ॲफिडेविट कंप्लेंटसोबत, हे माहिती पाहिजे केस लॉज. सो 156(3)चा प्रवास कुठं सुरू होतो, 202चा कुठं सुरू होतो, हाही एक एरिया आहे. मी तो सांगत नाही आहे, पण तो एरिया मी स्पर्श करतो आहे. नाउ इन दिस सिच्युएशन ॲज अ डिफेन्स लॉयर, ॲज अ प्रॉसिक्युशन लॉयर, व्हॉट यू हॅव टू टेक केअर. सो दीज आर द एरियाज विच शॅल बी इन्कल्केटेड, विच शॅल बी नर्चर्ड. मग तो ट्रॅक आहे का, मग तुम्ही सूचना काय देणार. क्वेश्चनिंगला जायचं आहे, रिव्हिजनला जायचं आहे, डिस्चार्जला जायचं आहे, चार्ज रिझर्व करायचा का नाही. सो दीज आर द एरियाज माय फ्रेंड्स. सो आय थिंक डोमेन इज बिग, टाईम इज लेस. अगेन व्हेरी सिनियर सर इज गोइंग टू फॉलोड. पहिल्या चिठ्ठीतच थांबणं हा संकेत आहे, त्यामुळे मी इथेच लगेच थांबतो, कारण कायद्याचं पालन करणारे आपण सगळे आहोत. घड्याळाचं तर करायचंच आहे. माझी एक विनंती आहे की असे कार्यक्रम खूप ठेवा, 2 दिवस ठेवा, म्हणजे विचार काय असेल तर अजून प्रकट करता येतील. आणि मी ह्या सगळ्या तुमच्या जन अदालतचे जेवढे आहेत, आमचे इब्राहिम साहेब आहेत किंवा वीर सर आहेत आमचे, यांनी खूप कष्ट घेतलेले या कार्यक्रमाला आणि आपणही हजेरी लावलीत. आणि चिठ्ठ्या एका चिठ्ठीत थांबणं हे मी संकेत आहे. तर मी ह्या सगळ्या, माझं भाषण बरंच मोठं होतं पण माझ्या आधीच्या वक्त्याने खूप हलकं केलं,
त्यामुळे त्यांचेही मी आभार मानतो की मला 15 मिनिटात माझे विचार मांडता आले, आणि मी धन्यवाद देतो आणि 2 शब्द संपवतो. थँक्यू. थँक्यू गानू सर. मी सॉरी म्हणते, कारण हॉल द्यायचा आहे आणि पुढच्या प्रोग्रॅमचे लोक आलेत, बाकी काही नाही. सगळ्यांना धन्यवाद, मान्यवरांना, आणि कृपया आपण समोर बसू शकता. पुढचे सूत्र मी ॲडव्होकेट राणी कांबळे मॅडमकडे देते. थँक्यू. सॉरी गानू सर, कार्यक्रमाचं आम्हाला खूप ऐकायचं होतं सर. आता पुढचं सत्र आपण एकदम फास्टमध्ये घेऊ. सगळ्यात महत्त्वाचं आपण आव्हाड सरांना ऐकण्यासाठी आलेलो आहेत, त्यामुळे आपण थोडाही वेळ न घालवता मी ज्येष्ठ विधिज्ञ आपले गुरु, सर्वांचेच गुरु सुधाकर आव्हाड सर यांना मी नम्र विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर विराजमान व्हावं. आपण सगळे डेस्परेट आहोत आव्हाड सरांना ऐकायला. मीही आणि मी ॲडव्होकेट धर्मेंद्र खांडरे सर यांनाही विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर विराजमान व्हावं. तसेच ॲडव्होकेट राजश्री ठकार यांना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर विराजमान व्हावं. आपण सकाळपासून आव्हाड सरांच्या हो सर सुरू करतायत. व्यासपीठावरील माननीय सर, एकच मिनटं, पुष्पगीत मी देते. इब्राहिम चौधरी सर ॲडव्होकेट खांडरे सरांचा सत्कार करतील, आणि इब्राहिम शेख सर ठकार मॅडमचा सत्कार करतील. वेळ कमी आहे सर, तुम्ही सुरू करा. कोणतीही चिठ्ठी येण्यापूर्वी संपवतो. मित्रांनो, सकाळपासून आपण अनेक विद्वान वक्त्यांची भाषणे ऐकलेली आहेत. या सगळ्या भाषणांच्या मधून आपल्याला छान सांगण्यात आलेलं आहे की आपण आपली कौशल्य वृद्धी कशी करायची आहे, आपण आपलं कौशल्य कसं वाढवायचं आहे. मी आता शेवटचं 10 मिनटामध्ये सांगतो की ते का वाढवायचं आहे आणि काय स्पीडनी वाढवायचं आहे. वाढवायचं आपल्याला समजलं, का वाढवायचं आणि कोणत्या स्पीडनं वाढवायचं. आता आपण दुशिंग सरांचं भाषण ऐकलं बघा. विपुल सरांनी फार सुंदर सांगितलं आपल्याला की आम्ही अलीकडे एखाद्या न्यायाधीशांच्या समोर किंवा सेशन्स कोर्टामध्ये एखादा खटला जर का चालवायचा असेल तर प्रथम काय करतो, तर त्या न्यायाधीशांची निकालपत्र वाचतो, आणि ती निकालपत्र वाचून मग आम्ही ठरवतो की या न्यायाधीशांना आपल्यापासून काय आवश्यक आहे आणि ते आपण कसं द्यायचं आहे. मित्रांनो, आता विपुल सरांना मी सांगू इच्छितो, असं करायची गरज राहिलेली नाही. नुकतेच एका अमेरिकन लॉ फर्मनं अशा प्रकारचं सॉफ्टवेअर डेव्हलप केलेलं आहे की उदाहरणार्थ आपल्याकडे एक सेशन्स कोर्ट आहे पुण्यामध्ये, तर त्या सेशन्स कोर्टाची निकालपत्र आपोआप त्याच्यात भरायची कॉम्प्युटरला. मग समोर समजा ऋषिकेश गानू सर येणार असतील, मग त्यांचा आत्तापर्यंतचा अप्रोच त्याच्यात भरायचा, आणि मग लगेच आपल्याला कळतं की ह्या न्यायाधीशांना काय पाहिजे आहे आणि समोरचे वकील नेमके काय प्रश्न उपस्थित करणार आहेत. अशा प्रकारची सर्व यंत्रणा आता कॉम्प्युटरद्वारे दिली जाते आहे, आणि म्हणून आता ही वृद्धी जी आहे, जे आपल्याला स्किल वाढवायचं आहे ते वाढवलंच पाहिजे, पण त्याचं जरा स्पीड वाढवलं पाहिजे. मित्रांनो, एक छोटी गोष्ट सांगतो, मला वेळेचा खूप निर्बंध आहे. मी 47 वर्षापूर्वी वकिली आणि मास्तरकी सुरू केली. जेव्हा 47 वर्षापूर्वी मी वकिली सुरू केली तेव्हा माझ्या सिनियरकडे आम्हाला काम करावं लागायचं. जर का कोर्टामध्ये एखादा रेफरन्स द्यायचा असला तर ते आम्हाला सांगायचे हे शोध. ते शोधायला आम्हाला ऑफिसमध्ये 3-3, 4-4 दिवस जायचे, आणि मग ते सगळे व्हॉल्यूम शोधायचे, त्याच्यामध्ये टॅग लावून टाकायचे, फ्लॅप लावायचे, दुसऱ्या दिवशी ती मोठी बॅग घ्यायची आणि मग कोर्टात घेऊन जायची. 47 वर्षापूर्वी, मग 45 वर्षापूर्वी, मग 40 वर्षापूर्वी, असं करत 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 नंतर टाईपरायटरची सुरुवातीला बघा, जुन्या लोकांना माहिती आहे की हस्तलिखित दावे लिहिले जायचे, हस्तलिखित दस्तऐवज लिहिले जायचे. हळूहळू टंकलिखन आलं, टाईपरायटर आले. मग तो टाईपरायटर, तो टायपिस्ट एखादी चूक करायचा, आम्ही ती तपासायची, ती दुरुस्त करायची, त्याला ते पुन्हा सगळं एक्सरसाइज करावं लागायचा, तो दुसरी चूक करून ठेवायचा. पहिली दुरुस्त झाली की ती पुन्हा तपासायला लागायची. हळूहळू ही आमच्यासमोरच ही गोष्ट आली. सुमारे 40 वर्षापूर्वी किंवा 10-15 वर्षापूर्वी आपले कॉम्प्युटर्स आले, आणि मग त्या कॉम्प्युटरमुळे आणखी बदल होत गेला. आम्ही काय पाहिलं 47 वर्षात, तर
कॉम्प्युटर गेले, जुने झाले. आता स्पीक टू टेस्ट यायला लागला. आधी हातानं, मग टायपिंगनं, मग कॉम्प्युटरनं, नंतर आता स्पीक टू टेस्ट म्हणजे नुसतं बोलायचं, ते टाईप करतंय. आणि मित्रांनो, आता ह्याच्यातही वाढ होणार आहे. ससिंग या प्राध्यापकाने एक पुस्तक लिहिलं होतं आणि ते अमेरिकेच्या राष्ट्रपतीचे सल्लागार होते, सस्काइंड. आणि त्यांनी पुस्तक लिहिलं आहे द फ्युचर ऑफ लॉ 30 इयर्स अहेड. जरूर वाचा. फ्युचर ऑफ लॉ 30 इयर्स अहेड. 30 वर्षामध्ये भारताच्या जगाच्या इतिहासामध्ये लॉ कसा बदलेल हे त्यांनी सांगितलं होतं. आणि त्यानंतर लगेचच 4-5 वर्षात मॅक्लॉइड नावाच्या लेखकाने दुसरं पुस्तक लिहिलं, द ॲस्ट्रॉइड स्ट्रक. धूमकेतू येऊन धडकला. म्हणजे आता 30 वर्ष पण थांबायची गरज नाही. हा बदल आता वर्षगणिक होतो आहे आणि तातडीनं होतो आहे. मित्रांनो, मला वकिलीमध्ये 47 वर्ष हा बदल फारसा जाणवला नाही. तुमच्यासाठी, नवीन पिढीसाठी हा बदल आता रोज घडतो आहे, रोज घडणार आहे. आता जर का तुम्ही चीनच्या हंगझाऊ प्रांतामध्ये गेलात तर गेली 7 वर्ष हंगझाऊ प्रांतामध्ये रोबोट जज काम करतोय. त्या हंगझाऊ प्रांतामध्ये सगळ्या इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीचे खटले, ट्रेडमार्क, कॉपीराईट्स ह्या खटल्यामध्ये ह्युमन जज नाही, त्यामध्ये आता रोबो जजेस आहेत. आणि त्या रोबो जजेस समोर हे सगळं प्रेझेंटेशन चालतं आणि ते रोबो जजेस निकाल देतात. त्याचं ॲनालिसिस करण्यात आलं की जर का ह्युमन बिंग्स जजेस असते तर त्यांनी काय केलं असतं. आणि मग दिसून आलं, अरे ह्युमन जजेसपेक्षा यांच्या जजमेंटचं जास्त करेक्ट येतं आहे किंवा त्याचं जे पर्सेंटेज आहे हे जास्त बरोबर आहे. म्हणजेच थोडक्यात इथून पुढे आता तुमच्या पिढीला ह्या सगळ्याला तोंड द्यायचं आहे आणि हे लांब नाही. हा जो बदल येऊ घातलेला आहे हा बिलकुल लांब नाही. आधी आमच्या काळामध्ये 50 किंवा 47 किंवा 45 वर्षांच्यामध्ये पुढच्या 5 वर्षातच सगळी परिस्थिती बदलणार आहे. आमच्यासारखी जुनी वकिली करणारी माणसं आउटडेटेड होणार आहेत. आणि हे आउटडेटेडचं जर का कारण पाहायचं असेल तर आपल्या स्वतःच्या सुप्रीम कोर्टाचं पहा. माननीय सर्वोच्च न्यायालयाने 2 साईट्स सुरू केल्यात, सुफेस आणि सुवास. सुफेस आणि सुवासचा जर का तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला कळेल की माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या या पोर्टलवरती आज एखादं निकालपत्र जर का भारताचं आलं, सर्वोच्च न्यायालयाचं आलं, तर काही मिनिटामध्ये 9 भाषामध्ये त्याचं भाषांतर होत असतं. जर का एखाद्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालपत्राचं जर का 9 भाषामध्ये जर का भाषांतर होत असेल तर काय अर्थ झाला. इथून पुढे आता त्या ट्रान्सलेटरची जरुरी राहिली नाही. म्हणजे थोडक्यात आपल्याकडे सगळे ट्रान्सलेटर किंवा भाषांतर करणारे बाद झाले. ज्युनियर आपल्याला कशाला लागत होते, त्या ज्युनियरला शिकवण्यासाठी आणि तसंच सिनियरला मदत व्हावी म्हणून. मग अशी गानू सरांनी सांगितलं ते वकिलांच्या दरम्यानचे संबंध कसे असावेत. मग जर का तो ज्युनियर मला मदतीचा होत असेल किंवा मला त्याला काही शिकवायचं असेल तर त्यांनी मला काही मदत केली पाहिजे, रिसर्च करून सांगितलं पाहिजे. आज मी जर का माझ्या ऑफिसमधल्या एखाद्या माझ्या कलिगला सांगितलं या मुद्द्यावरती जरा शोध, ज्यासाठी मला 3 दिवस लागायचे, तो बिलीव्ह मी तो 3 सेकंदात येतो लगेच माझ्या चेंबरमध्ये. सर आहे असं आहे आपल्या बाजूने. म्हणजे थोडक्यात आता इथून पुढे हे जो फास्ट चेंज होतो आहे त्यासाठी आम्हाला 47 वर्ष पुरली किंवा 40 वर्ष पुरली. मित्रांनो, तुम्हाला फक्त पुढची 3-4 किंवा 5 वर्ष आहेत. पुढच्या 5 वर्षामध्ये या संपूर्ण वकिलीचं आणि न्यायसंस्थेचं स्वरूप हे ऐतिहासिकरित्या बदलणार आहे. जर का हे इतक्या ऐतिहासिकरित्या बदलणार आहे, आर यू प्रिपेअर्ड टू हॅव दॅट स्पीड. तो जो बदलाचा स्पीड आहे ते तुम्हाला जे स्किल्स वाढवायचे आणि बदलायचे त्याचा स्पीड तुम्ही तयार आहात का. नुकतंच वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम नावाची एक संस्था आहे मित्रांनो, जरूर जा साईटला. आणि वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दरवर्षी आपले काही निष्कर्ष पब्लिश करत असतात. आणि त्या पब्लिश निष्कर्षामध्ये त्यांनी सांगितलं आहे की दरवर्षी जे स्वतःला रिस्किल करणार नाहीत, दोज विल बी आउटडेटेड. म्हणजे जे स्वतःला पुन्हा शिकवणार नाहीत, जे अशी नोकरीमध्ये असलेली, व्यवसायात असलेली मंडळी असतील, हे सगळी बाद होऊन जाणार आहेत. मग जर का इतका फास्ट हा बदल असेल, इतका हा झंझावती बदल असेल, तर मित्रांनो तुम्ही सुद्धा या बदलाला तोंड देण्यासाठी तितके वेगानं स्वतःला सुधारलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात मला ह्या अनुषंगाने तुम्हाला घाबरायचं नाही, परंतु तुम्हाला काळजी घ्यायला सांगायचं आहे की आता इथून पुढे वकिलीची पॅरामीटर्स बदलत जाणार आहेत. जरीही आपल्याला माहिती आहे बायोलॉजिकल मेमरी, ह्युमन एजन्सी and that machine learning or deep machine learning are altogether different aspect. Nevertheless, इथून पुढे एखाद्या कार्यालयामध्ये त्या रोबोटची जरुरी निर्माण झालेली आहे. परदेशाचं सोडा, आपल्या मुंबई शहरामध्ये
मोठमोठ्या लॉ फर्म्समध्ये प्रत्येकानं आपलं एक वेगळं डिपार्टमेंट धर्मधरी सुरू केलेलं आहे, आणि दॅट इज AI डिपार्टमेंट. ओपन AI हॅज इन्व्हेंटेड ChatGPT, चॅटबॉट. हे तर लांब झालं. आता रिलायन्स कंपनी भारतामध्ये काय आणते आहे तर चॅट भारत. म्हणजे आता इथून पुढे कोणत्याही माणसाला काम करत असताना फार पुस्तकं वाचायची गरज नाही राहिली ऋषिकेशजी. मी जरी सुप्रीम कोर्टात वकिली करत नसलो तरी माझा मुलगा तिथं वकिली करतो, मी कधी कधी जातो. आणि आता तर तुम्हाला सांगतो कोणताच वकील ब्रीफ बरोबरने येत नाही. iPad इथे आपल्याकडे सुरू झालं आहे, बरेच लोक वापरतात. आणि मी एका गमतीनं माझ्या कलिगला विचारलं, मुलाला विचारलं, अरे हे तुम्ही वापरता, पण आम्ही जसं खाली करायचो की साहेब ते खरेदी खत, मग त्याच्यातला पान नंबर अमुक, मग हे तुम्हाला कसं करता येतं? सो ॲडव्हान्स्ड. ते पण ह्याच्यातच हे इथं जायचं, हे प्रेस केलं की ते खरेदी खत पण येतं. 10वी ओळ पाहिजे असेल तर तिथं प्रेस करा, त्याची 10वी ओळ पण येते. टू व्हॉट एक्सटेंट वी हॅव गॉन. नाव यू शॅल नॉट बी ओनली लिगल एल्युमिनरीज, यू मस्ट बी टेक्नो सेव्ही. आपल्या पुणे बार असोसिएशननी 10 वर्षापूर्वी एक त्यांचं मासिक किंवा वार्षिक अंक छापला होता, आणि तेव्हा मला त्यांनी एक लेख लिहिण्याची संधी दिली होती, आणि तेव्हा मी एक लेख लिहिला होता E-ॲडव्होकेट्स. आणि मित्रांनो, तो जो E-ॲडव्होकेट्सचा मी लेख लिहिला होता, मला स्वतःला तेव्हा असं वाटत होतं, मी यातला थोडासा जास्तीचा अभ्यास करतो म्हणून, की अरे हे 20-25 वर्षात घडेल. पण मित्रांनो, तेवढा वेळ नाही लागला, त्याच्यापेक्षा कमी वेळात हे घडलं. मग जर का इतक्या फास्ट, इतक्या वेगाने हे सगळं बदलत असेल, पण तुम्हालाही त्या वेगाने बदल केला पाहिजे. नॉट ओन्ली स्किलिंग अँड रिस्किलिंग, बट यू मस्ट डू इट व्हेरी फास्ट. आणि म्हणून तुम्ही या आजच्या ह्या बदलासाठी तयार असलं पाहिजे. खरं तर आज मला वेगळ्या वेगळ्या विषयावरती बरंच बोलायचं होतं, तरीही मला शेवटची 10 मिनटं देण्यात आलेली होती. त्या 10 मिनटामध्ये मी तुम्हाला फक्त इतकं सांगू शकलो की हा जो बदल घडतो आहे, ह्या बदलाचा जो वेग आहे, हा वेग तुम्ही वाढवा. आणि त्यासाठी तुम्हाला कायद्याच्या अभ्यासासोबतच हे वेगवेगळ्या मेथडॉलॉजीचा सुद्धा अभ्यास केला पाहिजे आणि स्वतःला अपडेट केलं पाहिजे. नाही केलं तर फ्रेंड्स, इन इंडिया देर आर 22 lakhs advocates. In Maharashtra alone, there are 2 lakhs advocates. In Pune alone, somebody told that there are 18,000 advocates. And every year you will find for CET in India, there are 4 lakhs people appearing and 2 lakhs are being admitted. भारतामध्ये दरवर्षी 2 लाख लोक वकिलीमध्ये प्रवेश घेतात, आणि एकट्या महाराष्ट्रामध्ये 23 ते 25 हजार वकील ॲड होत असतात. ही जी स्पर्धा आहे, ही जीवघेणी स्पर्धा आहे. आणि जर का ही जीवघेणी स्पर्धा असेल, तर मग जर का वकिलाची संख्या इतक्या वेगाने वाढणार असेल, आणि जर का आपल्या AIचा स्पीड इतक्या वेगाने वाढणार असेल, तर तुम्हाला सुद्धा ह्या स्पीडला मॅच केलं पाहिजे. मित्रांनो, या आजच्या परिषदेच्या निमित्तानं मला हे तुमच्याशी थोडासा संवाद करता आला. मात्र ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे, आपण ती गांभीर्याने घेता यावी. मला इथे बोलवण्याची संधी दिली, आपल्या आयोजकांनी मला इथे बोलवलं आणि समारोपाचे 2 शब्द सांगण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. हा जो जन अदालत हा वृक्ष आमच्या मित्रांना लावलेला आहे, त्याचा आणखी वाढ होवं. मी त्याला वडाचं स्वरूप देणार नाही, वटवृक्षाचं स्वरूप देणार नाही. मी त्याला म्हणेल त्यांचा तो आंबा बहरून यावा, की जिथे येणाऱ्या गरजू वकिलांना नुसते आम्रवृक्षाची फळं मिळावीतच, त्यासोबतच त्याला त्याची सावलीही मिळावी. आणि त्यांच्या ह्या संस्थेस मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. थँक्यू अवॉर्ड सर. आणि मी दिलगिरी व्यक्त करते जन अदालततर्फे की आपल्याला वेळ कमी दिला गेला, आणि जन अदालत नक्कीच भरेल. ज्याला आवड सरांसारखे मदत करणारे असेल तर जन अदालत नक्कीच खूप चांगलं इथूनही काम करेल. आता मी ॲडव्होकेट सीमा काशीकर मॅडमला विनंती करेल की 2 जे वक्ते आहेत आपले, त्यांचा त्यांनी थोडक्यात परिचय द्यावा. नमस्कार. खरोखरीच आवड सरांनी बोलल्यानंतर बाकीच्यांनी बोलायचंच नसतं. साक्षात सरस्वती वाहत असते त्यांच्या जिभेवरून, आणि आपण फक्त ऐकत राहायचं, आणि सगळे मंत्रमुग्ध झालेले आहेत. तरी पण प्रोटोकॉल सांभाळायचा आहे म्हणून आपल्याला आत्ता जे मान्यवर लाभलेले आहेत, स्पेशल अपीअरन्स ॲडव्होकेट धर्मेंद्रजी खांडरे सर, सांगण्यास अतिशय आनंद वाटतो की ते शिरूर तालुक्याचे आहेत आणि मी शिरूर बारची मेंबर आहे. खांडरे सर 1993मध्ये कायद्याची पदवी घेतलेली आहे आणि त्यांनी वकिली व्यवसाय सुरू केलेला आहे. बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. सध्या ते राजगुरुनगर सहकारी बँकेचे संचालक म्हणून कार्यरत आहेत.
भाजपा लिगल सेलचे प्रदेश प्रभारी म्हणून जबाबदारी सांभाळत आहेत. तसेच शिरूर लोकसभाचे मतदारसंघाचे भाजपचे संयोजक म्हणूनही कार्यरत आहेत. सरांचे आम्हाला सगळ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन मिळत असते आणि असेच बहुआयामी व्यक्तिमत्व जनातर्फे जे आपल्याला लाभलेले आहे त्यांना आपण सगळ्यांनी स्वागत केलेलंच आहे. आता थोडीशी गडबड झाल्यामुळे माझीही गडबड झालेली आहे, तरी पण थोडे शब्द समजून घ्या आणि सरांना शुभेच्छा देते. दुसऱ्या मान्यवर व्यक्तिमत्व आपल्याला ज्या लाभलेले आहेत, ॲडव्होकेट जयश्री ठक्कार मॅडम, सॉरी गडबड पुन्हा एकदा सॉरी. मॅडमची 25 वर्षाहून अधिक प्रॅक्टिस झालेली आहे. DRTमध्ये जास्त प्रॅक्टिस आहे त्यांची आणि अधिवक्ता परिषदेचे अनेक वर्षापासून त्या काम करत आहेत. सध्या त्यांच्याकडे अधिवक्ता परिषद क्षेत्रीय प्रमुख अशी जबाबदारी आहे. खरं तर आपण सगळे भाग्यवान आहोत की असे आपल्याला दिवसभरात खूप छान छान व्यक्तिमत्व लाभलेली आहेत. पण वेळेचं बंधन असल्यामुळे आपण नक्कीच पुढच्या वेळेस आणखीन ह्याच्यामध्ये सुधारणा करूया आणि मान्यवरांचे पुन्हा एकदा छान स्वागत करते आणि पुढील कार्यक्रमाला शुभेच्छा. थँक्यू. आता थोडक्यातच आभार मानण्याचं काम गोड जे आहे ते ॲडव्होकेट योगिनी गायकवाड मॅडम करतील. जास्त वेळ घेत नाही. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर पाहुणे, सर्व वकील बंधू आणि भगिनी आणि आज हा कार्यक्रम आपण ज्यांच्यासाठी आयोजित केला होता त्यांचे, तसंच आज ते जाताना इथून काहीतरी शिदोरी नक्कीच घेऊन जाणार आहे जे ज्ञानार्जन मिळाले त्यांना आज ते. त्याचप्रमाणे IMCCची टीम, त्यांचा स्टाफ, कर्मचारी वर्ग आणि अभिनव लॉ कॉलेज आणि उत्थानभूमी यांनी केलेले सहकार्य, या सर्वांचे मी जन अदालतच्या संपूर्ण टीमकडून आभार मानते. थँक्यू. सोबत आहोत, सोबत राहू. आणि कार्यक्रम संपला आहे असं जाहीर करते. आपण कार्यक्रम संपण्याच्या पूर्वी आपण राष्ट्रगीत घेणार आहोत. सगळ्यांनी उभं राहून राष्ट्र. सगर सर म्हणले आपण म्हणणार आहे. ह्याच्यावर लावतं का आपण बोलू. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलति तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की.